आजच्या दिवसातील पहिला सामना बाजारपेठ बॉल विपक्ष मेगान स्पोर्ट सुकरवाड। आजच्या दिवसातील पहिली लढत मैदानावरती आपल्याला रंगताना पाहायला मिळेल। भाई घालू नको नाणेफेक होते मैदानावरती आता पाहायला मिळते आपल्याला। नाणेफेकीचा गोल लागतो तो मेगान स्पोर्ट सुकरवाड संघाच्या बाजूने आणि नाणेफेक जिंकल्यानंतर प्रथम आपला निर्णय कोणता असेल हे पाहणं योग्य असेल। निश्चित युट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह प्रेक्षेपण सुरू होत आहे। दोन्ही संघांकडून घ्यायची नवीन चेंडूवरती सामना खेळला जाईल। नाणेफेकीचा निर्णय घ्यायचा लवकरात लवकर युट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह सामने सुरुवात होते। निर्णय 5 षटकांचा सामना राहील याची नोंद घ्यायची। एकूण 4 गोलंदाज लागतील। एका बरोबर 2 षटके टाकणं बंधनकारक राहील। मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी लाईव्ह मंच काम पार पाडायचं। निर्णय 5 षटकांचा सामना मैदानावरती रंगताना आपल्याला पाहायला मिळेल ते म्हणजे बाजारपेठ बॉल विपक्ष मेगान स्पोर्ट सुकरवाड। सुकरवाड ग्रामस्थ बाजारपेठ बॉलच्या आयोजनातून पुन्हा एकदा सांगण्यात येत आहे क्रिकेटचा महासंग्राम रणसंग्राम मैदानावरती पाहायला मिळेल। आजचा हा दुसरा दिवस स्पर्धेतला दुसऱ्या दिवसातील पहिला सामना मैदानावरती रंगताना पाहायला मिळतोय। बाजारपेठ बॉल विपक्ष मेगान स्पोर्ट सुकरवाड तुल्यबळ मैदानावरती पाहायला मिळतोय। नाणेफेकीचा महत्वपूर्ण गोल लागला तो मेगान स्पोर्ट सुकरवाड संघाच्या बाजूने नाणेफेक जिंकल्यानंतर प्रथमतः क्षेत्ररक्षण स्वीकारतोय आणि स्पर्धेचं आमंत्रण दिलं जातंय। बाजारपेठ बॉल सुकरवाड संघाला आमंत्रण स्वीकारून 5 षटकांवरती कितपत धावा उभारल्या जातील, कितपत धावांचं आव्हान ठेवलं जाईल हे पाहणं योग्य असेल। तर कितपत धावांवरती रोखलं जाईल ते मेगान स्पोर्ट सुकरवाड संघाच्या बाजूने हे सर्व समीकरण थोडं मैदानावरती स्पष्ट होईल। सामन्यावरती 2 ऑफिशियल पाहायला मिळतं। मेन पंचांच्या भूमिकेत कालच्या दिवसावरती तडाखेबंद फलंदाजी केली होती की विशाल मुसेरे। यावेळेस तो पंचांच्या भूमिकेत पाहायला मिळतो तो लेग पंच आपल्याला पाहायला मिळत आहे ते नितेश नार्वेकर। सलामीची जोडी मैदानावरती बाजारपेठ बॉल सुकरवाड संघाची आपल्याला पाहायला मिळते ती म्हणजे रजत वाळके आणि रसिक बांदेकर। दोन्ही राईट हँडेड बॅट्समन मैदानावरती आपल्याला पाहायला मिळत आहे। युट्यूबच्या माध्यमातून सामने पाहायला मिळतील आपल्याला। आम्ही सिंधुदुर्गकर या चॅनलचं एक QR कोड इथे लावला जातोय मैदानाच्या चारही बाजूने त्याची नोंद घ्यायची आहे। पहिल्या वर्ग षटक घेऊन कोणता गोलंदाज येईल निर्णायक 5 षटकांचा सामना मैदानाच्या बाजूने शोभा वाढवणारे फ्लेक्स आपल्याला पाहायला मिळते। स्पॉन्सरचे प्रायोजकांचे हे बॅनर आपल्याला पाहायला मिळत आहे। पहिलं षटक निश्चित संघातर्फे वैयक्तिक कोट्यातील पहिलं सांघिक कोट्यातील पहिलं व सुरुवात करणारं षटक आजच्या दिवसाचं तुम्हाला समर्थ गरुड संच असेल तर
फलंदाजीच्या आक्रमणावरती पहिल्या चेंडूवर सामना करून रजत वायकी सज्ज असते. कष्टाच्या मागे ओंकार मस्कर कशा प्रकारे सामना केला जाईल, तुळशीचा सामना मैदानावरती रस्त्याला पाहायला मिळेल का? 5 षटकांचा मैदानावरती सामना आपल्याला पाहायला मिळेल. पहिला सामना समर्थ याचा सामना करेल रजत. पहिला चेंडू सन्मानित ठेवला जातो. एका दाबडीची वैयक्तिक व सांघिक धावसंख्येत श्रीगणेश केला जातो. रजतच्या माध्यमातून एक सेन्सिबल क्रिकेट मैदानावरती पाहायला मिळते. पहिल्या चेंडूवरती मोठा फटका केला गेला असता मात्र स्वतःला कंट्रोल करतो. पहिल्या चेंडूवरती मोठ्या फटकेचा प्रयत्न जात नाहीये. स्वतःला सावरून एका धावेने सांघिक धाव फलकावरती श्रीगणेश केला जातो. ते पाहणं योग्य असेल. पुढील चेंडू प्रगतीपथावरती पाहायला मिळतोय आपल्याला. पुन्हा एकदा एकेरीचा फटका मैदानावरती. एका धावसंख्येत वृत्ती सांघिक धावसंख्या पुढे सरसावते ती म्हणजे 2 धावा धावफलकावरती पाहायला मिळतोय. नाण्याची घडल्यानंतर प्रथम गोलंदाजी करतोय तो बाजारपेठ बॉल शुक्रवार संघ. पुढील चेंडू प्रगतीपथावरती समर्थ. यावेळी हलकेच खेळलेला फटका. बॅक टू बॅक 3 चेंडूंवरती 3 एकेरीचे फटके. एकूण धावसंख्या 3 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. आता मात्र एक फटका पाहायला मिळतो. चांगलं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. सुरेख फटका होता तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण. निर्धाव चेंडू मैदानावरती आता आपल्याला पाहायला मिळतोय. चांगली धावसंख्या फिरवते. यावेळेस पुन्हा एकदा त्या क्षेत्राच्या हातामध्ये फटका. आता मात्र एक धाव पाहायला मिळतंय. एका धावसंख्येवरती सांघिक धावसंख्या ही 4 धावा. आता मात्र मोठा फटका पाहायला मिळतोय. रजतच्या बॅटमधून चेंडू चाललाय सीमारेषा पार 4 धावांसाठी. रजतच्या बॅटमधून आजच्या दिवसातला पहिला चौकार आणि सांघिक धावसंख्या ही 8 धावा धावफलकावरती बिनगडी बाद आपल्याला पाहायला मिळते. निश्चितच 5 षटकांचा सामना मैदानावरती पहिल्या षटकाही सांगत आहोत. बिनबाद 8 धावांवरती सध्याची परिस्थिती बाजारपेठ बॉल संघाची आपल्याला पाहायला मिळते. प्रथम फलंदाजी करतोय. कितपत धावांचं आव्हान या 5 षटकांच्या समाप्ती अखेरीस ठेवले जाते ते पाहणं योग्य असेल. दुसऱ्या षटक घेऊन गोलंदाज नितेश मसुरकर स्ट्रायकिंग इंडर असतील. अलकाकाने खेळलेला चेंडू. यावेळेस एकूण 2चा फटका मैदानावरती. दुहेरी धावसंख्येत वाढ होते. डबल फिगर मध्ये 10 धावा धावफलकावरती. पुन्हा एकदा हलक्या हाताने खेळला चेंडू पाहायला मिळतोय. 1 धावी धावफलकावरती. एका धावसंख्येवरती सांघिक धावसंख्या ही 11 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. फटका पाहायला मिळतोय. एकूण 2 धावा. पुन्हा एकदा दुहेरीचा फटका मैदानावरती. रफीच्या बॅट मधून एक सेन्सिबल क्रिकेट दोन्ही फलंदाजांच्या माध्यमातून पाहायला मिळतंय. ते बाजारपेठ बॉलच्या 13 धावा. यावेळी असं एक फटका क्षेत्राच्या बीट केला जातोय. रफीच्या बॅटमधून अजून एक चौकार पाहायला मिळतोय. अजून एक मोठा फटका खेळला जातोय रफीच्या बॅटमधून. सांघिक धावसंख्या 4 ने पुढे वजारताना पाहायला मिळते. 17 धावा धावफलकावरती आतापर्यंत सज्ज असते ती बाजारपेठ बॉल संघाची. निश्चितच नाण्याची घडल्यानंतर प्रथम फलंदाजी करताना पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला होता पहिल्या षटकावरती सुरेख गोलंदाजी. आता मात्र हे षटक महागडे ठरतंय. पुढचा चेंडू नितेश पुन्हा एकदा सज्ज असेल. हात लागला क्षेत्ररक्षणाचा. एकूण 4 धावा. पुन्हा एकदा मैदानावरती चूक होते. त्या चेंडूवरती मात्र एकच धाव होती. तिथे मात्र तो चेंडू अडवण्याच्या प्रयत्नात 4 धावा बहाल करताना पाहायला मिळतोय. पुढील चेंडू नो चेंडू. यावेळेस खराब चेंडू. लाईन आणि लेन्थ वरून भरकटणारी गोलंदाजी आता मात्र नितेशची. निश्चितच थोडं दडपण येत आहे गोलंदाजी आक्रमणावरती असताना. अर्धे 1 धाव. एकूण 1च धाव. एका धाव्याची षटक सांगत होते. सांघिक धावसंख्या 23 धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळते. या षटकावरती निश्चितच चांगली फटकेबाजी करत 15 धावा वसूल केल्या होत्या रफीच्या माध्यमातून. पहिल्या षटक निश्चित 8 षटकांचं. त्याच्यानंतर या षटकावरती धावा उचलल्या गेल्या रफीच्या माध्यमातून. पुन्हा एकदा स्ट्रायकिंग एंडला रजत वाईके सज्ज असेल तर गोलंदाजीच्या आक्रमणावरती बॉलरने अर्जुन आपल्याला पाहायला मिळतोय.
यामुळे ससुरेचा फटका पाहिला मिळतो. क्षेत्ररक्षक मात्र जाग्यावरून हातायचा संधी दिली जात नाहीये. बघता 4 धावा धावफलकावरती अजून गणले जातील. सांघिक धावसंख्या 27 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे. तर भारतीय वर्ल्ड संघाच्या पुढचा चेंडू प्रगतीपथावरती. यावेळेस चांगलं क्षेत्ररक्षण मात्र एक धाव मात्र काही रोखू शकत नाहीये. एकाही धावसंख्येवरती सांघिक धावसंख्या विसरते ती बिनगडी बाद 28 धावा धावफलकावरती. निश्चितच चांगली फलंदाजी दोन्ही फलंदाजांच्या माध्यमातून मैदानावरती आताच्या घडीला पाहायला मिळते. चेंडू दोन्ही हात समांतर करून चेंडू फलंदाजी करून पंचांच्या माध्यमातून केली जाते. अवांतर धावेने सांघिक धावसंख्या पुढे सरसावते. यावेळेस खरा फटका बॅटच्या टॉपचा लागून चेंडू मात्र बाहेर जाताना पाहायला मिळतोय. पहिला धक्का पहिल्या खुर्चीला मांतरी ठरतोय तो म्हणजे रजत वाळके. सांघिक धावसंख्या ही 29 असताना नवीन फलंदाज मैदानावरती प्रत्येक आपल्याला पाहायला मिळतोय. डावखुरी शैलीचा विस्फोटक फलंदाज तेवढाच चांगला गोलंदाज असेल. गोलंदाजी पाहिल्यानंतर मिळेलच पण आता मात्र फलंदाजीतून योगदान द्यावं लागेल. कारण रसिक बांदेकर नॉनस्ट्रायकिंग आपल्याला चांगली फलंदाजी करताना पाहायला मिळतोय. कशा प्रकारे त्याला साथ दिलेली प्रत्येकच्या माध्यमातून यावेळेस येता क्षणी मोठा फटक्याचा प्रयत्न नाही केलाय. हलक्या हाताने खेळलाय. एका धावेवरती समाधान मानलं जातंय. एका धावसंख्येवरती सांघिक धावसंख्या 30 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. सुरेखा फटका यावेळेस सफल गेलाय. पुढे जाऊन खेळण्याचा प्रयत्न मोठा फटका 4 धावा सांघिक धावफलकावरती पाहायला मिळत आहे. निश्चितच 4 धावांची सांघिक धावसंख्या 37 धावा धावफलकावरती. हलक्या हाताने खेळलाय. दरम्यान षटकारी सांगता होते. 3 षटकारी समाप्त केली. सांघिक धावसंख्या ही एका वेळेच्या मोबदल्यात 35 धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळते. सध्याच्या घडीला निश्चितच चांगल्या परिस्थितीत पाहायला मिळतोय तो भारतीय बॉल संघ. उर्वरित 2 षटकांचा खेळ बाकी मैदानावरती कशा प्रकारे गोलंदाजी केली जाईल ती मेगा स्पोर्ट्स संघाच्या बाजूने तर कशा प्रकारे फलंदाजी केली जाईल या 2 षटकांवरती व कितपत धावा धावफलकावरती या उभारल्या जातील हे पाहण्यायोग्य आहे. पुढे येण्याचा प्रयत्न होता आणि तिथे धावजीच्या रूपात धावतोय तो म्हणजे प्रतीक तंबूच्या दिशेने जाताना पाहायला मिळेल. निश्चितच ज्या चेंडूवरती धाव नव्हती क्षेत्ररक्षण चांगलं झालं होतं तिथे धाव घेण्याचा प्रयत्न. दुसरा धक्का संघाला पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडू मैदानावरती सांघिक धावसंख्या फिरवते ती 35 धावा धावफलकावरती. पुढे चेंडू प्रगतीपथावरती पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळते. गोलंदाज ओंकार फलंदाज जगन्नाथ. चांगला फटका समोरच्या दिशेने फटका मैदानावरती पाहायला मिळतोय. पंचांना बोलतो जात 4 धाव मात्र रोखले जात नाहीये. 4 धावांची सांघिक धावसंख्या. चेंडू पाहायला मिळतोय. यावेळेस झाली थोडासा टप्पा सुटतोय. एकूण 1 धाव अवांतर स्वरूपाची. एका धावेची सांघिक धावसंख्या 40 धावा धावफलकावरती. पुढे येण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा पाहायला मिळतोय जगन्नाथच्या बॅटमधून आणि यावेळेस पुन्हा एकदा बंदित केलं जाते. 2 चेंडू पाहायला मिळतोय. एकूण 5 धावा धावफलकावरती या मात्र पाहायला मिळतील. सांघिक धावसंख्या 45 धावा. पुढचा चेंडू सुरेख चेंडू एकूण 1 धाव. एका धावेची सांघिक धावसंख्या 43 धावा. यावेळेस पुन्हा एकदा समोरच्या दिशेने फटका पाहायला मिळतोय. चांगला फटका जगन्नाथच्या बॅटमधून वारंवार संसाराचा पाऊल. 4 धावांची सांघिक धावसंख्या 50 चा आकडा क्रॉस करून 50 धावा. यावेळेस पुन्हा एका मोठा फटका करण्याचा प्रयत्न. चांगली फलंदाजी करून आता मात्र तंबूच्या दिशेने जाताना पाहायला मिळतोय. सांघिक धावसंख्या पाहायला मिळते ती म्हणजे 3 गड्यांच्या मोबदल्यात 50 धावा धावफलकावरती. शेवट चेंडू या षटकावरती आपल्याला पाहायला मिळेल. सामना करताना फलंदाज यश. कशा प्रकारे सामना केला जाईल मैदानावरती हे पाहण्यायोग्य असेल. यशच्या माध्यमातून चांगला फटका यावेळेस पाहायला मिळतोय. एकूण 2 धावा मात्र 2 धावांची षटकाची सांगता षटक संपतंय. 4थ्या षटकाची सांगत्याकडे सांघिक धावसंख्या पाहायला मिळते ती आपल्याला 3 गड्यांच्या मोबदल्यात
52 धावा फलकावरती नाण्याची घातल्यानंतर प्रथम गोलंदाजी करताना पाहायला मिळतोय आपल्याला बाजारपेठ बॉल संघ निश्चित आतापर्यंत 52 धावा फलकावरती सुरेख आहे. शेवटच्या षटकावरती फलंदाज आपल्याला पाहायला मिळेल तो म्हणजे रफिक. टीमला यश सज्ज असेल नक्कीच या षटकावरती जास्तीत जास्त धावा कुठणं गरजेचं असेल. चेंडू सुरेख फटका क्षेत्रक्षेत्र वादळाला चेंडू मध्ये चौकार घडी जाताना पाहायला मिळतोय. सुरेख फलंदाजी बाजारपेठ बॉल संघाच्या सर्व खेळाडूंकडून पाहायला मिळतोय. रफिक बांदेकर आता मात्र चौकाराची मोड मैदानावरती ठेवताना पाहायला मिळतोय. क्रिकेट चौकारा निशी नंतर दुसऱ्या चेंडूवरती एक धाव एका धावेवरती समाधान मानावे लागते. एका धावेची सांगितलं संख्या 57 धावा. यावेळेस पुन्हा एकदा दुहेरीचा फटका पुढे जाऊन खेळण्याचा प्रयत्न 2 धावेची पाठी धाव संख्या 59 धावा फलकावरती पाहायला मिळते. सुरेख चेंडू सुरेख फटका मैदानावरती रफिक बांदेकर पाहायला मिळतोय आपल्याला. 2 धावेची सांगितली धाव संख्या 61 धावा फलकावरती. खराब चेंडू टाकण्याचं केलं होतं. चेंडूवरती दंडात्मक कारवाई पंचांच्या माध्यमातून केली जाते. अवांतर धावेमध्ये पुन्हा एक दंड बजावला जातोय. अजून एक धाव अवांतर स्वरूपाची एकूण सलगच्या 2 चेंडूवरील 2 धावा येत आहेत. यावेळेस खराब जजमेंट पाहायला मिळते रफिकची. चेंडू सोडायचा नव्हता ज्येष्ठांवरती धाव आदळतोय. रफिक बांदेकर तंबूच्या दिशेने जाताना पाहायला मिळेल. सांगितलं धाव संख्या 63 धावा फलकावरती इनिंगची सांगता करणारा शेवटचा चेंडू चांगला फटका खेळला आहे. निश्चितच एक धाव घेतलेली दुसऱ्या धावेच्या प्रयत्नात धावीच्या स्वरूपात धावच्या एकूण धावा 64 धावा फलकावरती. 64 धावा फलकावरती पाहिला मिळतात. एकूण 65 धावांचं आव्हान ठेवलं जातंय ते म्हणजे मेगा स्पोर्ट्स शुक्रवार संघाच्या समोर या स्पर्धेतला निश्चितच हायएस्ट स्कोर आपल्याला पाहायला मिळतो. 64 धावा निश्चित 65 धावा जर केल्या गेल्या जर मेगा स्पोर्ट्स संघाच्या बाजूने तर निश्चितच त्यांच्या नावे हायएस्ट स्कोर मैदानावरती आपल्याला पाहायला मिळेल. 65 धावाच्या रनचेसवरती निश्चितच नाणेफेक जिंकण्याचा प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय निश्चितच सर्वच काही बाजारपेठ बॉल संघाच्या खात्यामध्ये जाताना पाहायला मिळते. चांगली गोलंदाजी दर्जेदार आपल्याला मैदानावरती पाहायला मिळते. तर निश्चितच क्षेत्ररक्षणामध्ये ढिलाई पाहायला मिळते. गोलंदाजीवरती ढिलाई पाहायला मिळते ती म्हणजे मेगा स्पोर्ट्स शुक्रवार संघाच्या बाजूने. साठी 64 धावा आणि 65 धावांचं आव्हान ठेवून निश्चितच गोलंदाजी आक्रमणावरती आता मात्र सज्ज असेल की बाजारपेठ बॉल संघ आपल्याला पाहायला मिळेल. कशा प्रकारे या 65 धावांचा रनचेस केला जाईल सर्व समीकरण प्रयत्न मैदानावरती स्पष्ट होताना पाहायला मिळेल. हे पाहणं योग्य असेल. पासष्ट धावांचं आव्हान मैदानावरती कशा प्रकारे पार पाडताना पाहायला मिळेल. निश्चितच चौकारचा पाऊस मैदानावरती आता मात्र या पहिल्या इनिंग मध्ये आपल्याला पाहायला मिळाला. जगन्नाथच्या बॅट मधून ते 3 चौकार पाहायला मिळतात. रजतच्या बॅट मधून 2 चौकार, रफिकच्या बॅट मधून 3 चौकार आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रतीकचा एक खणखणीत एक चौकार. निश्चितच या 2000 फलंदाजीमुळे 64 धावा 65 धावांचा पाठलाग करताना कशा प्रकारे फलंदाजी केली जाईल कोणते सलामी असतील मैदानावरती हे पाहणं योग्य असेल. सलामी जोडी मैदानावरती पाठवायची आहे. साधारणपणे असा दाखव चालू आपलं आपण जाऊन बघायचं. सलामी जोडी मैदानावरती ओंकार स्ट्रायकिंग एंडला आपल्याला पाहायला मिळतो. नॉन स्ट्रायकिंग एंडला फलंदाज पाहायला मिळेल विशेष मसूरकर. पहिलं शतक घेऊन गोलंदाज पाहायला मिळतोय. 65 धावांचा बचाव करण्यासाठी प्रत्येक पडते आपल्याला पाहायला मिळेल. तरी तिला जादूकर चांगली गोलंदाजी मैदानावरती त्याच्या माध्यमातून
सातत्याने केली जाते. आता मात्र या वर्षावरती कशा प्रकारे गोलंदाजी केली जाईल, चांगली गोलंदाजी चांगल्या टप्प्यावरती टाकणारा हा गुणवान गोलंदाज बाजारपेठचा पाहायला मिळेल आपल्याला. यंत्याच्या मागे निश्चितच जगन्नाथ आपल्याला पाहायला मिळेल. 65 धावांचा कशा प्रकारे बचाव केला जाईल, क्षेत्ररक्षण बघतोय, फलंदाजी जोडी मैदानावरती पाहायला मिळते मेगा स्पोर्टची 65 धावांचा बाटला करताना. पहिला चेंडू मैदानावरती प्रतीकचा सामना करेल ओंकार. यावेळेस मोठा फटका घेण्याचा प्रयत्न, निर्धाव चेंडू मैदानावरती साठी धावसंख्या अजूनही शांत आपल्याला पाहायला मिळेल. पुढचा चेंडू प्रगतीवरती यावेळेस पाहायला मिळतो दुसरा चेंडूवरती कडकडीत प्रहार आणि 4 धावांची सांगितलं वैयक्तिक खात्याच्या श्रीगणेशा केला जातोय. पुढील चेंडू आणि दुसऱ्या चेंडूवरती षटकार मारून बाजूला पाहायला मिळतोय. निश्चितच चांगली धावसंख्या 4 असताना पहिला धक्का पहिल्या खुर्चीला मानकरी घालतोय. पुढचा फलंदाज अर्जुन आपल्याला पाहायला मिळतोय. प्रयत्न निश्चितच पद्धतकडे यशस्वीची दाद मागली जाते. पंच मात्र बेटावर लावतायत. चेंडू मैदानावरती चांगली धावसंख्या 4 वर दिली लावते. चांगली गोलंदाजी सुरुवात तिकल्या स्वरूपाची एका धावेची चांगली धावसंख्या पुढे सरसावते ती म्हणजे 5 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. प्रतीक चांगली गोलंदाजी मैदानावरती त्यावेळेस तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण मैदानावरती चांगलं क्षेत्ररक्षण पियुष माध्यमातून निर्धाव चेंडू मैदानावरती गणला जातोय. यावेळेस सगळी बाद होतोय. दांडी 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 गुल विकेटचं पतन म्हणजे आपल्याला पाहायला मिळेल की मेगा स्पोर्ट संघाच्या बाजूने दुसरा धक्का दुसऱ्या खुर्चीचा मानकरी ठरतोय. सांघिक धावसंख्या ही 5 वरती स्थिरावते ती म्हणजे मेगा स्पोर्ट संघाची 65 धावांचा पाठलाग करताना पाहायला मिळतोय. एका मागोमाग गडी गमावताना पाहायला मिळतोय. चांगली गोलंदाजी पहिलं षटक मैदानावरती संपतोय. ती प्रतीकेचं सांघिक धावसंख्या ही 2 गड्यांच्या मोबदल्यात 5 धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळेल. पुढचं षटक घेऊन गोलंदाज यश आपल्याला पाहायला मिळेल. स्ट्रायकिंग मितेश कशा प्रकारे गोलंदाजी केली जाईल. यावेळेस क्षेत्ररक्षणाकडे बोलते 4 धावा मात्र वसूल केल्या आहेत. 4 धावांची सांघिक धावसंख्या ही पुढे दर्शवते की म्हणजे 9 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. पुन्हा एकदा सुरे एका फटका चांगलं क्षेत्ररक्षण सागरच्या माध्यमातून एकूण 2 धावा 2 धावांची सांघिक धावसंख्या. सुरेश चेंडू बॅटची कडा लागते. चेंडू यष्टीरक्षकाच्या हातामध्ये विसावतोय. निर्धाव चेंडू मैदानावरती पाहायला मिळतो. तो यशचा पुन्हा एकदा तळच्या दिशेने फटका पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षणाचे प्रयत्न मात्र 4 धावा काही रोखू शकत नाहीये. 4 धावांची सांघिक धावसंख्या 15 धावा. यावेळेस वारंवार क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय आणि एकूण 4 धावा पुन्हा एकदा मैदानावरती 19 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. आता जे मात्र निर्धाव चेंडू मैदानावरती सांघिक धावसंख्या ही 19 वरती स्थिरावते. 2 षटके समाप्त केली. पहिलं षटक सुरेशरित्या हाताला गेलं होतं. दुसऱ्या षटकावरती खराब गोलंदाजी म्हणावी लागेल. सांघिक धावसंख्या 19 धावा धावफलकावरती. अजूनही 3 षटकांचा खेळ बाकी. वैयक्तिक कोट्यातील दुसरं सांघिक कोट्यातील 3रं षटक प्रतीक सज्ज असेल. फिरकीचा जादूगार पाहायला मिळतोय आपल्याला. पुन्हा एकदा यावेळेस निर्धाव चेंडू मैदानावरती चांगलं कव्हर केलं होते रजतच्या माध्यमातून. एकूण 2 धावा 2 धावांची सांघिक धावसंख्येवरती वाढ ती म्हणजे 21 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. वेगवान चेंडू यष्टीरक्षकांना थोडीशी चूक. तिकडे बरोबरची 1 धाव एका धावेची सांघिक धावसंख्या ही वारंवार पुढे सरसावते ती म्हणजे 22 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. चांगली गोलंदाजी अचूक टप्प्यावरती केली जाते ती म्हणजे प्रतीकच्या माध्यमातून 65 धावांचा पाठलाग करताना सध्याची परिस्थिती 22 धावा.
खराब चेंडू पंचांकडनं दंडित केलं जाते. अवंत स्वरूपाची धाव महाल मैदानावरती पाहायला मिळते. 23 धावा फलकावरती. हलक्या हाताने केलेला फटका, एक धाव मात्र रोखू शकत नाहीये. एका धावसंख्येची वृत्ती, सांघिक धावसंख्या 24 धावा फलकावरती पाहायला मिळते. पुढचा चेंडू पुन्हा एकदा निर्धाव चेंडू, चांगलं क्षेत्ररक्षण मैदानावरती पाहायला मिळते. आपल्याला सांघिक धावसंख्या स्थिरावते की 24 धावा. ही एक धाव आपल्याला पाहायला मिळते. एका धावेची निश्चितच प्रतीक्षा 2 षटकांची सांगता होते. सांघिक धाव फलकावरती 3 षटकांची सांगता होते. सांघिक धावसंख्या ही 2 गाड्यांच्या मोबदल्यात 25 धावा फलकावरती पाहायला मिळते. विजयाचं समीकरण आता मात्र मैदानावरती पाहायला मिळेल ते म्हणजे 12 चेंडू आणि 40 धावांची आवश्यकता. 20 ची सरासरी राखावी लागेल म्हणजे प्रत्येक षटकावरती जवळपास 5 चौकार ठोकणं गरजेचं. यावेळेस 9 चेंडू पाहायला मिळतोय. यावेळेस सगळ्यांनी निश्चितच बाहेरचा चेंडू खेचून काढण्याचा प्रयत्न होता आणि षटकार मारून बाजूला पाहायला मिळते. चांगली फलंदाजी मैदानावरती करत होता. पाटील धावसंख्येची पाहायला मिळते आपल्याला स्थिरावताना या चेंडू नंतर फलकावरती. पुढील षटक पाहायला मिळते आपल्या जगन्नाथ असेल टाकण्यासाठी सामना करेल तो समर्थ. यावेळेस पुन्हा एकदा येत क्षणी षटकार मारून बाजूला पाहायला मिळते समर्थ तंबूच्या दिशेने. अजून एक धक्का, अजून एक खुर्चीचा मानकरी ठेवतोय तो मेघा स्पोर्ट्स संघाच्या बाजूने. सांघिक धावसंख्या 26 वरती स्थिरावताना चांगला फटका पाहायला मिळतोय. निश्चितच निर्धाव चेंडू मैदानावरती चांगलं कव्हर केलं जातं क्षेत्ररक्षकांना. पुढचा चेंडू पुन्हा एकदा प्रगती पथावरती चांगलं क्षेत्ररक्षण आणि या 4 धावा. निश्चित चांगलं क्षेत्ररक्षण सागरच्या माध्यमातून केलं जाते. वारंवार चांगल्या फेरीचं प्रत्येक दाखवताना पाहायला मिळतोय. सोयर चेंडू, खराब चेंडू दंडित केले जाते पंचांच्या माध्यमातून. अवंत स्वरूपाची धाव 31 धावा फलकावरती पाहायला मिळत आहेत आपल्याला. चांगली खेळी म्हणावी लागली बाजारपेठ बॉईज संघाच्या बाजूने सर्वात प्रकारची आणि गट पाच गडी बाद होत आहे. अजून एक गडीची बरोबर शेवटचा चेंडू षटकावरचा आपल्याला पाहायला मिळतोय. एक धाव घेतली जाते. दरम्यान षटक सांगत होते 32 धावा फलकावरती निश्चितच विजयाचं लक्ष पाहायला मिळेल. 65 धावांपासून जर लांबवर जाताना संघ पाहायला मिळतोय. शेवटचा विकेट मैदानावरती 33 धावेची आवश्यकता. 6 चेंडू आणि 33 धावेची आवश्यकता. पुढचा चेंडू सुरेख चेंडू यावेळी बीट केला जाते. फलंदाजाला निर्धाव चेंडू मैदानावरती आणि गडी बाद. दरम्यान ऑल आउट संघ विजयी होतोय. तो संघ आपल्याला पाहायला मिळतो बाजारपेठ बॉईज संघ पहिला विजय आपल्या स्पर्धेला मिळवतोय. यानंतर होणार सामना 15 मिनिटात सुरू होईल. त्याची नोंद घ्यायची आहे. जर कोणता नवीन संघ आला असेल तर लवकरात लवकर समालोचक कक्षामध्ये संपर्क साधायचा आहे.
हा बरोबर आहे काय मागं सेट केलं नाही काल तो वरतून कोण येत होते हे आपलं कोणतं यश डिक्लेअर तू बॉल लिवायचोच ना डिक्लेअर आता बरोबर आहे रे अरे तो रनला गेलं तर रन देऊ आणि समज डॉट बॉल माझी बॅटिंग बरोबर तो बॉल काउंट होतो तीन बॉल 12 रन बघता काय होता रन झालो का म्हणतात याक बरं पुढच्या गेली फायनली गेली नाही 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 काय माहिती सांग बघूया विचारू काय का दोन दे दोन तुका पण घे आणि पुढे रावत गेले ना आता पुढे मालवण नको हर्ष शेळके प्रथमेश सावंत समालोचक राष्ट्रवाडी यायचं आहे श्रीराम बावस्कर मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी समालोचन कक्षामध्ये यायचं आहे जिंकलेलं नाही 20 पट तुले मला खाली हा ते कोणाला तरी ठेव ना पोरगो मंत्र लक्ष द्या युट्यूब लाईव्ह आता काय माहिती स्कोर बुक वर नाही बसले झाले काही रिप्लाय दे हे नाही ना
तुझ्या फोन मधून त्याच्या फोन मधून द्यायची दोन गाडी आपली बॅट थोड्यात पुढील सामना सुरू होईल जवळजवळ 5 ते 10 मिनिटात. कधी आज काय का हे बघा ते लक्ष दे तुम्ही आठ जण येईल परत लाईव्ह. उद्या बोललो नित्या नित्या घेऊन नको डीजे बंद फोन बी नाही चला येऊन दे नाही नाही फोन अनाउन्समेंट दी अवी स्पोर्ट आणि वराड अवी स्पोर्ट आता होणार सामना आता होणारा सामना मैदानावरती पाहिजे अविस्फोट विपक्ष यश हे आर्या चॅलेंज नको चल यांचं टीमचं नाव लिहितो त्याच्यावर मॅच आणि आता मॅच वराडली माफ करा आता होणारा सामना आर्या चॅलेंजर्स विपक्ष कावळेवाडी वराड या दोन संघांमध्ये तुल्यबळ लढत मैदानावरती आजच्या दिवसातील दुसरा सामना मैदानावरती रंगताना पाहायला मिळेल. थोड्या वेळात नाणेफेक होईल याची नोंद घ्यायची आहे. गाडी घालून काय तू आज 11 काय बोलले दोन उठले काय करते हा दुपारी अरे वाटता तू वाटतं तू एका जागी उभं राहतो चालणार हे बाबा प्रेमान आणलं एवढं आई
सुकवाड ग्रामस्थ व सुकवाड बाजारपेठ बॉईजच्या आयोजनातून क्रिकेटचा महासंग्राम रणसंग्राम जिल्हास्तरीय प्रकाश युक्तातील बॉक्स अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा पाहायला मिळत आहेत आपल्याला. आजचा हा दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवसातील हा दुसरा सामना आपल्याला मैदानावरती रंगताना पाहायला मिळेल. तो म्हणजे मित्राच्या नाही मागा सांगत जा ठेवून तू काय करत आर्या स्पोर्ट्स विपक्ष वराड या दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नाणेफेकीसाठी मैदानावरती यायचं आहे. त्या सामन्याची नाणेफेक करतील श्री हर्षद पडते यांच्या हस्ते सामन्याची नाणेफेक केली जाते. भारी भारी आवाज भारी. हा सचिन वडाळ संघाच्या कर्णधारांनी व आलेपूर संघाच्या कर्णधारांनी नाणेफेकीसाठी मैदानावरती यायचं आहे. पूर्ण संघाने मैदानावरती यायचे. पंचांच्या माध्यमातून नियम सांगितले जातील. त्यानंतर पंचांशी उद्धत घालायची आणि नोंद घ्यायची. एकदा नियम सांगल्यानंतर पुन्हा एक उद्धत घालायची नाहीये. अरे काय ठेवलं रे दा अरे 12 दगड होते बरोबर ना 5 दगड ठेवलं राहण्यात सांगणार की शर्ट ठेव आता एकच झालोय बोय माझी हे दगड तुझे ते नाणेफेक करते हर्षद पडते. हर्षा वराड संघाच्या कर्णधारांनी समालोचन कक्षामध्ये यायचं आहे. मारूचा पण आता 0 लाईव्ह मध्ये अरे नाही 3 जण जाता फक्त 1900 झाले 1.9 ते जाऊन येऊन ना दिसतात नाही तो बघ लाईव्ह सेक्शन वर होता 2 वर दिसत. हो चले स्वागत एक कॉइन हा कोण अनाउन्स करू बरं दान कर 1 रुपये संजोग कुंजक ठेवून घ्या. सामन्याची नाणेफेक करतायत हर्षद पडते. आता मात्र होणारा सामना मैदानावरती पाहायला मिळेल आपल्याला. आजच्या दिवसाची दुसरी लढत आर्या स्पोर्ट्स विपक्ष वराड. मोदीत 2 मिनिट टाकून उडू आले काय नवीन टीम नाणेफेक जिंकतो वराड संघ. नाणेफेक जिंकल्यानंतर आपला निर्णय लवकरात लवकर कळवायचा आहे. आजच्या दिवसातील दुसरी लढत मैदानावरती आपल्याला रंगताना पाहायला मिळेल. ती म्हणजे आर्या स्पोर्ट्स विपक्ष वराड या दोन संघांमध्ये तुल्यबळ लढत होईल. युट्यूबच्या माध्यमातून हे सर्व सामने लाईव्ह प्रक्षेपण केले जात आहे. ते म्हणजे आम्ही सिंधुदुर्गकर या चॅनल वरती. या चॅनलचे क्रिएटर संजोग कुंदक
ते इथे उपस्थित आहेत. निश्चितच लाईव्हच्या स्वरूपात सुद्धा प्रेक्षकांनी या स्पर्धेचा अवश्य लाभ घ्यावा. पत्र म्हणजे एकटे आणि संमतीपत्र म्हणजे दोघांना संमतीपत्र आम्ही विचारले ते का काय म्हणाला त्यांनी सामना सुरू झाल्यानंतर मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी लाईव्ह मंचचं काम पार पाडायचंय. पत्राचं असं याची नोंद घ्यायची. म्हटलेले प्रतिज्ञापत्र घे म्हणून तुमचं कोण राहणार त्यांना आता दोन आले घेणार होते त्यामुळे ती माहेरात गेली ना काय म्हणतो तर असत तर हा बोल भाई ग्राउंडवर हो पण त्यांनी काय आणलं माहिती हर्ष बघा आपला निर्णय लवकरात लवकर घ्यावा की दोघांना सांगणार आहे. घेणार करा काय बोलते गरज नाही अरे काय पडणार ती आहे ना उद्या बाई नसते उद्या लाईव्हमॅनने आपली जबाबदारी पार पाडायची आहे. प्रथमेश सावंत, हर्ष शेळके, मिलिंद शेळके, आजच्या दिवसातली दुसरी लढत मैदानावरती आपल्याला रंगताना पाहायला मिळते. वराळवी पक्ष आर्य स्पोर्ट्स कशा प्रकारे खेळी केली जाईल या दोन संघांच्या माध्यमातून मैदानावरती हे पाहणं आवश्यक असेल. हे सर्व समीकरण कोणता संघ ह्या दुसऱ्या सामन्यावरती विजय संपादन करून पुढच्या फेरीत प्रवेश करतोय हे सर्व समीकरण थोड्याच वेळात मैदानावरती स्पष्ट केलं जाईल. हे पाहणं योग्य असेल. नाणेफेक जिंकतोय वराड संघ, नाणेफेक जिंकतोय. आपला निर्णय लवकरात लवकर कळवायचा आहे. क्षेत्ररक्षण स्वीकारतोय आणि आमंत्रण दिलं जात आहे ते निश्चितच आर्य स्पोर्ट्स संघाला. मागच्या सामन्यावरती पाहिलं होतं आमंत्रण दिलं होतं तालुक्यात बौद्ध संघाला आणि त्यांनी निश्चितच हायस्ट स्कोर उभा करून ठेवलाय. 64 धावा दाखवण्यावरती होत्या. आता मात्र पुन्हा एकदा मोठी धावसंख्या उभारण्याच्या उद्देशाने खेळला जाईल का तो वराड आर्य स्पोर्ट्स संघाच्या बाजूने की नाणेफेक जिंकल्याचा घेतलेला गोलंदाजीचा निर्णय, क्षेत्ररक्षणाचा निर्णय कशा प्रकारे ठरवताना पाहिला मिळतोय. कितपत धावांवरती रोखलं जातं, किती धावांचं आव्हान ठेवलं जातंय हे सर्व समीकरण मैदानावरती स्पष्ट होताना पाहिलं मिळेल. सामन्यावरती पंच आपल्याला पुन्हा पाहिला मिळत आहे. कालच्या दिवसावरती चांगलं पंच म्हणून काम पाहिलं ते लेग पंचांच्या भूमिकेत रसिक बांदेकर ते लेग पंच आपल्याला पाहायला मिळते ते उशकुशे. बॉल देऊन नेक्स्ट टाइम म्हणून मारतो सर वरच मारला नेक्स्ट टाइम म्हणून परत बघायला सांगा हा तू माझं युट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह प्रक्षेपण पाहायला मिळतंय. सलामीची जोडी मैदानावरती ती म्हणजे आर्य स्पोर्ट्स संघाच्या बाजूने आपल्याला पाहायला मिळेल. पुन्हा सांगितलं दोन्ही संघांना नियम सांगल्यानंतर पंचांची उल्लंघन करायची नाहीये. त्याची नोंद घ्यायची दोन्ही संघाने. पंच नियम सांगतील जेव्हा तुम्ही मैदानात जाल, पण त्यानंतर पुन्हा उल्लंघन घालायची नाही याची नोंद घ्यायची आहे. सलामीची जोडी मैदानावरती मिलिंद परब 500 रुपये देणगी ते ना व्यवस्थित आहे बक्षीस दिसत लिहून ठेव रजत देणगीदार स्वरूपात रोख रुपये 500 रुपयाची देणगी येते श्री मिलिंद परब यांच्याकडून. मंडळाचे त्यांचे खूप खूप आभार.
काय ना मजा येतं काल बरं आहे मजा येईल दोन वाजले गरज नाही खूप लेट गेलो मग पंचांनी लवकर लवकर सामना सुरू करायचा आहे. डेव्हिड शेपर्ड पंचांनी लवकरात लवकर सामना सुरू करायचा आहे याची नोंद घ्यायची आहे. 4 षटकांचा हा सामना पाहायला मिळेल आपल्याला. कंपल्सरी चेस राहील याची नोंद घ्यायची दोन्ही संघांनी. सलामी जोडी मैदानावरती पाहायला मिळते. राईट हँड बॅट्समन अरविंद आपल्याला पाहायला मिळतोय. डायरेक्ट केलेला फलंदाज आदित्य म्हणून स्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळतोय. सलामी जोडी मैदानावरती आर्या संघाची दाखल होते. तर रणनीतीवरचं पहिलं वेळेस षटक घेऊन कोणता गोलंदाजी 4 षटकांचा निर्णायक सामना महत्वपूर्ण सामना मैदानावरती आपल्याला पाहायला मिळेल. विशाल आठशे लोक बघतो. हे नित्या बॉलांचा का बॉल नवीन काय जुनी विशाल मुसळे यांच्याकडून मंडळासाठी 50 वडापाव दिले जात आहेत. मंडळासाठी त्यांचं पडलो 50 तुमच्या नाही लक्ष पडलो तर 50 तुमच्या नाही. अरे पण आता बोलून झालं तो पंचांनी सामना लवकरात लवकर सुरू करायचा आहे. गोलंदाजाचं नाव सांगायचं आहे. गोलंदाजाचं नाव बॉलर नेम पहिला वेळेस षटक घेऊन गोलंदाज नितीन पाहायला मिळतोय. स्ट्रायकिंग एंड अरविंद, नॉन स्ट्रायकिंग एंड आदित्य पाहायला मिळतोय. 4 षटकांचा सामना कंपल्सरी चेस सामन्याला सुरुवात होते. पहिला वेळेला चेंडू घेऊन दोन पंच पाहायला मिळते. मेन पंच रसिक बांदेकर, लेग पंच विशाल मुसळे. पहिला चेंडू पाहायला मिळतोय. सामना करे अरविंद कशा प्रकारे सामना केला जाईल
पाहणे योग्य असेल. यावेळी एक फटका पाहायला मिळतोय. दुहेरीचा फटका मैदानावर 2 धावेची सांघिक धावसंख्या पुढे सरसावते ती म्हणजे सांघिक धावसंख्या श्री गणेश आहे. दुहेरी धावे दे. सुरेख चेंडू चांगला फटका पाहायला मिळतो. एक धाव मात्र रोखली जात नाहीये. एकाही धावसंख्येवरती सांघिक धावसंख्या. पुढील चेंडू प्रगती पथावरती पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न निश्चितच यशस्वी अशा गाडी झेलची संधी होती. मात्र चेंडू जातोय डिक्लेअर झोन मध्ये. एका धावेची वाढ सांघिक धावसंख्येत ती म्हणजे 4 धावा दाखल गेलो सेशनला नुकतोच गेलो. सुरेख चेंडू पाहिला मिळतोय. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता. बॅटरी बॉलचा आवाज होत नाही. फिरगाव चेंडू मैदानावरती घेतला जातोय. सांघिक धावसंख्या स्थिरावते ती 4 धावा दाखल करते. पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. चांगलं क्षेत्ररक्षण मैदानावरती वारंवार निधव चेंडू मैदानावरती पाहायला मिळतंय. ते नितीनच्या माध्यमातून षटकावरती तो चेंडू पाहायला मिळतोय. त्याच्यावरती आक्रमण. एकूण 5 धावा पाहायला मिळते. सुरेख फटका पाहायला मिळतो म्हणजे अरविंदच्या बॅट मधून आणि 4 धावांची एकूण 5 धावांची सांघिक धावसंख्या पुढे सरसावते ती म्हणजे 9 धावा धावसंख्येवरती आपल्याला पाहायला मिळते. यावेळेस खराब चेंडूवरती दंडात्मक कारवाई केली पंचांच्या माध्यमातून. अवांतर स्वरूपाची धाव मैदानावरती. धावसंख्या दुहेरी अंकात एका षटकाच्या समाप्तीनंतर सांघिक धावसंख्या ही बिनबाद दुहेरी अंकात 10 धावा धावसंख्येवरती पाहायला मिळते. नवीन फलंदाज स्टार्टिंगला आपल्याला पाहायला मिळेल. आपल्याला निश्चितच सलामी आलेला आदित्य. पुढील षटकाचे गोलंदाज नाव सांगायचं आपलं बॉलर नेम राहुल. आपल्याला पाहायला मिळेल डावखुरी शैलीचा फलंदाज आदित्य समोर असताना. सुरेख चेंडू खोलगट टप्प्याचा चेंडू जवळजवळ उत्तर नव्हतं. यावेळेस दांडी गुल होताना पाहायला मिळते. सलामीवीर तंबूच्या दिशेने जाताना पाहायला मिळेल आपल्याला. पहिल्या गोष्टीचा मानकरी संघाच्या बाजूने सांघिक धावसंख्या 11 धावा धावसंख्येवरती धावते. युट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह आपल्याला हे सामने पाहायला मिळत आहेत. यावेळी पुढे येऊन घेण्याचा प्रयत्न चांगलं वाचलं जातंय. एक धाव मात्र पाहायला मिळते. एकाही धावसंख्येवरती सांघिक धावसंख्या पुढे सरसावते ते म्हणजे 12 धावा धावसंख्येवरती. प्रथम फलंदाजी करताना पाहायला मिळते. नाणे ठरल्यानंतर यावेळेस गडी बाद होताना पाहायला मिळेल. दुसरा झटका दुसऱ्या खुर्चीचा मानकरी आणि कुटुंबाच्या बाजूने सांघिक धावसंख्या 12 असताना युट्यूबच्या माध्यमातून पाहायला मिळते. आपल्याला 3000 प्रेक्षक लाईव्ह सामना पाहताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढील चेंडू प्रगती पथावरती पाहायला मिळते आपल्याला. यावेळी मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न निश्चितच ज्या चेंडूवरती फील्ड केलं गेलं असतं निर्धाव चेंडू झाला असता त्यावरती मात्र 4 धावा दिल्या जात आहेत. 4 धावांनी सांघिक धावसंख्या पुढे सरसावते ती म्हणजे 16 धावा धावसंख्येवरती आतापर्यंत पाहायला मिळते आपल्याला. चांगला फटका म्हणावा लागेल. टॅक्टरचा फटका होता त्यावरती खराब क्षेत्ररक्षण. 4 धावा मात्र दिल्या जात आहेत. 4 धावांची सांघिक धावसंख्या 16 धावा धावसंख्येवरती आतापर्यंत पाहायला मिळते. पुढचा चेंडू प्रगती पथावरती पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज असेल राहुल. यावेळी सुरेख फटका गोलंदाजीवरती चांगलं क्षेत्ररक्षण बनावं लागेल. निर्धाव चेंडू मैदानावरती सांघिक धावसंख्या स्थिरावते. 8 सरासरी दाखल 16 धावा धावसंख्येवरती आपल्याला पाहायला मिळते. मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी लाईनमधलं काम पार पाडायचंय. चेंडू गेलेले घेऊन यायचे. पुढे षटकी गोलंदाज रोहन आपल्याला पाहायला मिळतोय. सामना करतो अरविंद. यावेळेस खराब चेंडू पाहायला मिळतोय. सोयमाया गोलंदाजच्या माध्यमातून अवांतर धाव बहाल होताना पाहायला मिळतंय. यावेळेस निर्धाव चेंडू मैदानावरती आपल्याला पाहायला मिळेल. सांघिक धावसंख्या 17 धावा.
यावेळेस अटॅकचा फटका एकच धाव एका धावेवर समाधान मानलं जातं एका ती सांगितलं होतं क्या या प्रकारा यावेळेस पुन्हा एकदा इतर रुपाची एक धाव निश्चितच यष्टीरक्षकांना थोडीफार चूक आपल्याला पाहायला मिळते पुन्हा एकदा खराब चेंडू पण म्हणजे दोन्ही हात समांतर दंडकावला जातोय एका धावेचा एका धावसकी वृत्ती वारंवार यावेळेस फुलटॉप चेंडू होता पुन्हा एकदा टॅग पद्धतीचा फटका पाहायला मिळतो अरविंदच्या बॅट मधून बस बस तू खाली. पुढील चेंडू प्रगती पथावरती हो बस खाली. पुन्हा एकदा खराब चेंडू अवांतर धावा वारंवार करताना पाहायला मिळतोय मैदानावरती रोहन नो चेंडू यावेळेस पाहायला मिळेल आपल्याला यष्टी रक्षक थोडस फंबल होत अजून एक अवांतर सुरुवातीची धाव पुन्हा एकदा यावेळेस सुरेश चेंडू म्हणावं लागेल एक धाव पाहायला मिळते आणि धाव संख्या ही तेवीस धावा एक धाव अरे तो नाही खेळ असा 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 पुढे चेंडू नो चेंडू पाहायला मिळतोय आपल्याला वारंवार अवांतर सुरुवाती धाव बहाल 24 धावा आणि टॅकलचा फटका पुन्हा एक धाव मात्र इव्हिल जाते दरम्यान षटकारी सांगत होते तिसऱ्या 3 षटकारी समाप्ती केली सांगितलं धाव संख्या पाहायला मिळते ती म्हणजे आपल्याला दोन गड्यांच्या मोबदल्यात 25 धावा धावफलकावरती पाहायला मिळते शेवटच्या षटक मैदानावरती आलो आता तो बरोबर कितपत धावा उभारल्या जातील कितपत धावांचं आव्हान ठेवलं जाईल ते वराड संघाच्या बाजूने आता नाही होत होतो होतो संपलो तुझं हे काय उलटी पाहिजे ना दोन एक काय रे पुढील षटक घेऊन येतोय वैयक्तिक कोट्यातील दुसरं सांघिक कोट्यातील शेवटचं षटक राहुल पाहायला मिळतोय सूर्याचे चेंडू फिरकीवाला चेंडू पाहायला मिळतोय फलंदाज जवळपास उत्तर करतो दांडी गुण होते फलंदाजीची अजून एक विजय तिसरा गडीगार होतोय संघाच्या बाजूने सांगितली धाव संख्या 25 धावांवरती स्थिरावताना पाहायला मिळते सुरेश गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला वारंवार राहुलच्या माध्यमातून मैदानावरती केली जाते दुसऱ्या षटक घेऊन ते वैयक्तिक कोट्यातील इनिंगची सांगता करणारा शेवटचे षटक आपल्याला पाहायला मिळते स्ट्रायकिंग एंडला साई यावेळेस मोठा फटका षटकार चुकून बाद होताना पाहायला मिळतोय अजून एक धक्का चौथा धक्का संघाला पाहायला मिळतोय आपल्याला सांगली धाव संख्या 25 धावांवरती स्थिरावते पुढचा चेंडू प्रगती पथावरती यावेळेस समोरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न होता गडी बाद होतोय हॅट्रिक संपादित करतो तो गोलंदाज राहुलच्या नावावरती स्पर्धेतली अजून एक हॅट्रिकच्या नावावरती दुसरी हॅट्रिक त्याच्या नावावरती आपल्याला पाहायला मिळते पहिली हॅट्रिक कालच्या दिवसावरती पाहायला मिळाली होती आणि आजच्या दिवसावरती दुसरा गोलंदाज ठरतोय हॅट्रिक घेणारा राहुल नवीन फलंदाज मैदानावरती दीपक केला जातोय निर्धाव चेंडू मैदानावरती पाहायला मिळतोय 5 गडी अजूनही तंबून गेले एका खराब चेंडू यावेळी गुन्ह्याचं मंत्र करून चेंडू स्वयं असल्याची गुण पंचांच्या माध्यमातून केली जाते अवांतर स्वरूपाने धावबाद होते 26 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहेत आपल्याला पुढे चेंडू प्रगती पथावरती पुन्हा एकदा सज्ज असेल बॅटिंग करायला लागते चेंडू मात्र
डिक्लेअर झोन मध्ये चेंडू एक धावेचा प्रवास करतोय. एका धावेची सांघिक धावसंख्या इकडे पण सगळा हेच नाही केलं. 27 धावा फलकावरती आपल्याला पाहायला मिळते. नाही झालं बाहेर का ठेवले ते पुढचा चेंडू प्रगतीवरती यावेळी सपोर्ट नाही मोठा क्षेत्ररक्षण चांगलं केलं जात आहे. ऑलआउट संघ म्हणजे आर्य स्पोर्ट्स सांघिक धावसंख्या पाहायला मिळते आपल्या 27 धावांवरती. पूर्ण संघ दंबूची दिशेने जाताना पाहायला मिळेल. 28 धावांचं आव्हान ठेवलं जात आहे ते म्हणजे वराड संघासमोर. या 28 धावांच्या वंचितवरती कशा प्रकारे फलंदाजी केली जाईल तर या 28 धावांचा बचाव कशा प्रकारे केला जाईल आर्य स्पोर्ट्सच्या संघाच्या बाजूने हे सर्व समीकरण थोडं काय मैदानामध्ये स्पष्ट होताना पाहायला मिळेल. अठ्ठावीस धावांचा पाठलाग करताना सलामीची जोडी मैदानावरती पाहायला मिळते ती म्हणजे वराड संघाच्या बाजूने नाव सांगायचे. स्ट्रायकिंग एंडला नितीन आपल्याला पाहायला मिळेल. नॉन स्ट्रायकिंग एंडला अवधूत. पहिलं षटक घेऊन चेंडू पाहायला मिळतोय. पहिल्या चेंडूवरती सुरेख फटका पाहायला मिळतो. 4 धावांची एकूण 5 धावांनी सांगी लवकर श्री गणेश केला जातोय. अजून एक मोठा फटका निश्चितच 4 धावा पाहायला मिळत आहे. बॅक टू बॅक रन चौकार यावेळी पाहायला मिळते नितीच्या बॅट मधून. अजून एक मोठा फटका होता. क्षेत्ररक्षण चांगलं पाहायला मिळतंय. यावेळेस सजोलीचा फटका मैदानावरती पाहायला मिळेल आपल्याला. 2 धावांनी सांगितलं संख्या 11 धावा फलकावरती. पाहायला मिळतोय. एकूण 2 धावा 2 धावांनी सांगितलं संख्या ही पुढे सरसावतोय ती म्हणजे 13 धावा फलकावरती. 28 धावांचा पाठलाग करताना या षटकावरती सामना संपेल का यावेळी मोठा फटका घेण्याच्या प्रयत्नात भारताला पाहिला मिळतोय. पहिला फटका पहिल्या कृतीचा मानकरी करतोय. 13 धावसंख्येवरती वराड संघाच्या बाजूने किती नवीन फलंदाज नाव सांगायचे रोहन आपल्याला पाहायला मिळतोय. चेंडू पाहायला मिळतोय. चांगलं क्षेत्ररक्षण अवस्था स्वरूपाची एक धाव. एका धावेची सांगितली धावसंख्या 14 धावा फलकावरती. चांगलं क्षेत्ररक्षण आता मात्र मैदानावरती पाहायला मिळतंय. फलकावरती पाहायला मिळतात. अजूनही 14 धावेची आवश्यकता. चेंडू पाहायला मिळतोय. एकूण 3 धावा 2 धावांची सांगितलं 16 धावा फलकावरती पाहायला मिळतोय. षटक संपतंय. एकूण 1 धाव 1 धावेची सांगितली धावसंख्या होती ती 17 धावा फलकावरती आपल्याला पाहायला मिळतंय. 11 धावेची आवश्यकता मैदानावरती निश्चितच. 18 चेंडू आणि 11 धावेची आवश्यकता. पहिल्या षटकावरती 17 धावा कुठल्या गेल्या. 28 धावांचा बचाव करताना खराब सुरुवात मारावी लागेल ती आर्य स्पोर्ट्स संघाच्या बाजूने. पुढील षटक कशा प्रकारे जात आहे. 11 धावेचा पाठलाग करताना आता मात्र पाहायला मिळतील. 17 धाव फलकावरती 11 धावेची आवश्यकता मैदानावरती असताना वराड संघ पाहायला मिळतोय. स्ट्रायकिंग एंडला अवधूत
खराब चेंडू आणि तिथे खराब व्यक्ती एकूण 2 धावा नोंदवली. सांगितलं संख्येने पुढे सरसावते ती म्हणजे पुन्हा एकदा खराब चेंडू वारंवार सोडत चेंडू टाकले जात आहे. सांगितलं संख्या 20 धावा. चांगला फटका म्हणावा लागेल. 21 फटका मैदानावरती 21 धावा. नवीन संघ आला ते समालोचन कक्षामध्ये येऊन समालोचन कक्षामध्ये यायचंय. पुन्हा एकदा खराब चेंडू पाहायला मिळतोय. वारंवार कैद चेंडू स्टंप दिसत नसतील मला वाटतंय. पुन्हा एकदा खराब चेंडू मैदानावरती पाहायला मिळतोय. साईड मजबूत करण्याचा मारा यावेळी पाहायला मिळतोय. एक धाव बॅटची करावं लागते. चेंडू मात्र चकवा देऊन तिथलं बरोबर धाव काढली. धावसंख्या 24 धावा. हलक्या हाताने खेळलेला फटका चांगलं चित्रक्षण पाहायला मिळतंय. निर्माव चेंडू पुन्हा एकदा एक धाव एका धावेने सांगितली धावसंख्या ही 25 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. 3 धावांची आवश्यकता. यावेळी खराब चेंडू एकूण 2 धावा म्हणजे 3 धावांची आवश्यकता. 2 धावा मात्र पाहायला मिळते. एका धावेची आवश्यकता विजयासाठी मैदानावरती. आणि एक धाव. 2 षटकांवरती हा सामना विजय होतो. वराड संघ सांगितलं धावसंख्या 28 धावांचा आव्हान होतं. 2 षटकांवरती धाव पूर्ण करतोय तो वराड संघ आणि पुढच्या फेरीत प्रवेश करतोय. नवीन संघ जर आला असेल तर समालोचन कक्षामध्ये येऊन आपल्या संघाची नोंद करायची आहे. आम्ही सिंधुदुर्ग तो QR बघ आम्ही सिंधुदुर्ग कर रजत वाळके मैदानावरती यायचे. लवकर रजत वाळके सागर मुंडे आणि तुझ्या लवकर मैदानावरती यायचं आहे. सामना खेळवला जातोय. नोंद घ्यायची आहे. रजत वाळके आणि सागर मुंडे. टीम अवेलेबल ना ग्रुप काय करणार ती मी काय काय मालवणची बिल होती ना अजून किती ग्रुप बी आणि आपण पाडू जाऊन आलं 3 वाजता 11 वाजता आम्ही बंद करतो. किती पुढे ऑनलाईन करू सांग. 10 मिनिटं सामना चालू होतं लावून घ्या. पुढे पाय देण्यात भाडी पोटच्या संघाचं नाव पुकारमध्ये
बॉलिंगचं काय नवीन संघ जर आला असेल तर समालोचक कक्षामध्ये यायचंय. आपल्या संघाची नोंदणी करून घ्यायची आहे. त्याची नोंद घ्यायची सर्व संघाची. नवीन संघ आला असेल तर जातोय कट्टा अवेलेबल आहे पुढची लावली घेऊन घेतो कोणावर लावता इथे संघ दोन जमा पलान सिंग कर बोलव सागर आपले दोन सागर भाई फोन लावू बोल लाव रे बोलव रे पेंडिंग मारी एक सांग तो वडापाव खायचा त्याच्या दिल्ली 50 वडापाव का आम्ही पण 4 खातो शेती शिल्लक राहतो पुढे आज चढ वाजते आधी काय करू शकता पहिला गाडी दिली ओंकारवाडी यांनी सुद्धा समालोचन कक्षामध्ये यायचंय लवकरात लवकर. येतंय हा आता होणारा सामना फक्त गाडी पुढे रोड नंबर प्लेट 15 रामपाद एकच आता होणारा सामना मैदानावरती पाहायला मिळेल. बाजारपेठ बॉयज विपक्ष सावळेवाडी वराड हे दोन संघांमध्ये दुसऱ्या फेरीचा सामना होताना पाहायला मिळेल आपल्याला. नाणेफेकीसाठी दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नाणेफेकीसाठी मैदानावरती यायचंय. काढू
त्या सामन्याची नाणेफेक करतील शाहू. त्या सामन्यावरती पंचमूल काम पाहतील ते म्हणजे समीर पेंडेकर आणि विशाल मुसळे. मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी लाईनमनचं काम पार पाडायचं आहे. करण बांदेकर, मंगेश, दीप सर्वांनी लाईनमनचं काम पार पाडायचं आहे. प्रथमेश सावंत, श्रीराम बावस्कर, हर्ष शेळके, त्या सावंतवरती पंच पाहायला मिळतील ते म्हणजे विशाल मुसळे आणि समीर पेंडेकर. नाणेफेकीचा करून लागतो तो बाजारपेठ बॉईज संघाच्या बाजूने आणि नाणेफेक जिंकल्याचं प्रथम क्षेत्ररक्षणाला निर्णायक 4 षटकांचा सामना. एका गोलंदाजाला 2 षटक पाहायला मिळतील. कंपल्सरी केस राहील याची नोंद घ्यायची. कावळेवाडी वराड संघ देखील नाणेफेक हरल्यानंतर प्रथम फलंदाजी करताना पाहायला मिळेल. ते 4 षटकावरती कितपत धावा उभारल्या जातील हे पाहणं योग्य असेल. म्हणजे सर्व कार्यकर्त्यांनी लाईनमनची जबाबदारी पार पाडायची. दुसऱ्या फेरीतला पहिला सामना पाहायला मिळतो बाजारपेठ द्विपक्ष कावळेवाडी वराड. युट्यूबच्या माध्यमातून हे सर्व सामने लाईव्ह प्रक्षेपण केलं जातं. कालच्या दिवसावरती तुल्यबळ संघ आपल्याला पाहायला मिळत होते. निश्चितच चांगली खेळ मात्र कालच्या दिवसावरती आपण पाहिली. कालच्या दिवसावरती 2 संघही पुढे जाताना पाहायला मिळाले. आजच्या दिवसावर 2 संघ पुढे जातील. निश्चितच दुसऱ्या फेरीतला हा पहिला सामना मैदानावरती पाहायला मिळतोय आपल्याला. बाजारपेठ बॉईज द्विपक्ष कावळेवाडी वराड या 2 संघांमध्ये तुल्यबळ लढत मैदानावरती रस्त्याना पाहायला मिळेल. कोणता संघ सामना विजय होऊन पुढच्या फेरीत प्रवेश करेल हे सर्व समीकरण थोड्याच वेळात मैदानावरती स्पष्ट होताना आपल्याला पाहायला मिळेल. कालच्या दिवसावरती भूमी स्ट्रायकर्स मालवण संघ पुढे जाताना पाहायला मिळतोय. साई स्पोर्ट्स कुडाळ संघ पुढे जाताना पाहायला मिळतोय. आजच्या दिवसावरती 2 संघ पाहायला मिळतील आणि उद्याच्या दिवसावरती निश्चित 2 सेमीफायनल, एक मेगा फायनलचा दर्जेदार सामने आपल्याला पाहायला मिळतील. ते कोणते 2 संघ असतील जे उद्या भूमी स्ट्रायकर्स मालवण आणि साई स्पोर्ट्स कुडाळ संघाला जोडले जाते पाहणं योग्य असेल. नाणेफेक जिंकलं तर बाजारपेठ शुक्रवार संघ आणि नाणेफेक जिंकलं तर प्रथम गोलंदाजीचा निर्णय आणि आमंत्रण दिलं जाते ते वराड संघाला फलंदाजीचं. 4 षटकावरती कितपत धावा उभारल्या जातील हे सर्व समीकरण मैदानावरती पाहायला मिळेल. थोड्याच वेळात सलामी जोडली मैदानावरती पावले लागताना पाहायला मिळते. स्ट्रायकिंग एंडला जी3 सज्ज असेल तर नॉन स्ट्रायकिंग एंडला येणारा फलंदाज वराड संघाच्या बाजूने हे पाहणं योग्य असेल. अवधूत आपल्याला पाहायला मिळतोय. केवळ मागच्या सामन्यावरती जोडी आपल्याला मैदानावरती पाहायला मिळत होती. ती जोडी मैदानावरती आता पाहायला मिळेल. अवधूत आपल्याला पाहायला मिळतोय. सायकलिंगला नितीन मागच्या सामन्यावरती चांगली फटकेबाजी नितीनच्या बॅट मधून या सामन्यावरती पंच म्हणून काम पाहतायचे. लेग पंच समीर वेंडेकर तर मेन पंचाच्या भूमिकेत विशाल मुसळे पाहायला मिळेल आपल्याला. पंचांच्या भूमिकेत लाईनमनने आपली जबाबदारी पार पाडायची. महत्वपूर्ण सामना सेकंड फेरी मधला पहिला सामना मैदानावरती रस्त्याला पाहायला मिळतोय. बाजारपेठवर द्विपक्ष कावळेवाडी वराड. नाणेफेक झाल्यानंतर प्रथम फलंदाजी करतोय वराड संघ. सलामी जोडी मैदानावरती नितीन आणि अवधूत
गोलंदाजीच्या आक्रमणावरती नाणेफेक जिंकल्यानंतर क्षेत्ररक्षण स्वीकारल्यावरती प्रत्येक वरती सज्ज असते त्यांच्या मागे जगन्नाथ. पहिला चेंडू सुरेख चेंडू यावेळी पाहिला मिळतोय निकलस रोगाची एक धाव एका धावेची सांगितलं संख्या पाहिला मिळते धावफलकावरती. सुरेख चेंडू यावेळी निश्चितच निखिलला वाटतं चेंडू पडल्यानंतर बाहेरच्या दिशेने वळता गेली पण चेंडू पडल्यानंतर आजच्या दिशेने वळता घेताना पाहिला मिळतोय एक धाव मात्र पाहिला मिळते. यावेळी सुरेख पट्टा चांगलं क्षेत्ररक्षण पाहिला मिळतंय. हळू धावची संधी होती निश्चितच निर्भर चेंडू मैदानावरती चांगलं क्षेत्ररक्षण रजत आणि रसीच्या माध्यमातून मैदानावरती पाहायला मिळतंय. सुरेखचा चेंडू दूर केलं जातंय चांगलं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. एक धाव पाहायला मिळतंय एका धावेची सांगितलं संख्या 3 धावा धावफलकावरती आतापर्यंत. चांगली गोलंदाजी प्रतीकच्या माध्यमातून वारंवार मैदानावरती मागच्या सामन्यावरती पहिल्या सामन्यावरती आपल्या अशा प्रकारची गोलंदाजी केली होती आताही मैदानावरती. एक वाईट बॉल एक वाईट रे वाईट एक डॉट 3 बॉल झाले. पुढचा चेंडू प्रगती पथावरती 3 चेंडूचा खेळ संपलाय 3 धावा धावफलकावरती. तीन धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आपल्याला. पुढचा चेंडू प्रगती पथावरती पुन्हा एकदा सुरेख चेंडू एका धावेवरती समाधान मानलं जातंय. चांगली धावसंख्या 4 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. यावेळेस चेंडू दंडित केलं जातोय. अवस्था सुरुवाती धाव बाळ करताना पाहायला मिळते. प्रत्येक एका धावेची सांगितली धावसंख्या 5 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. यावेळेस त्या पहिला फटका सोडून दिला जातोय. दरम्यान एका धावेची ही सांगितली धावसंख्या पाहायला मिळते. एका षटकात समाप्त केली बिनबाद 6 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. चांगलं षटक करावं लागेल. बॉल टू रन हे षटक पाहायला मिळते. 6ची सरासरी लागत. पूर्ण षटक घेऊन ते गोल रसिक बांदेकर स्ट्रायकिंग ला नितीन पाहायला मिळेल आपल्याला. लूज देऊ नको. यावेळेस रजत गोटे निश्चितच चेंडू जातोय हाताला अजून 4 गोलांसाठी 4 धावांची सांगितलं संख्या पाहायला मिळते. 10 धावा धावफलकावरती. वरची बॉल सोडून दे. पुढे चेंडू प्रगती पथावरती रसिक पाहायला मिळेल. खराब चेंडू पाहायला मिळतो. यावेळी एकूण 2 धावा पाहायला मिळत आहेत. 2 धावांची सांगितली धावसंख्या. आला मग काय दिलं काय दिलं काय दिलं काय दिलं तो पाठवा साठी चालेल. 12 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहेत आपल्याला आतापर्यंत.
ए मंथन खाली जा खाली कोण नाही दरम्यान आपल्याला सुरुवात होते पुन्हा एकदा प्रत्येक सज्ज असेल एकेरीचा फटका मैदानावरती पाहायला मिळतो. एका दरम्यान सांघिक धावसंख्या पुढे प्रस्तावते ती म्हणजे 13 धावा. खराब चेंडू यावेळी रसिककडनं पाहायला मिळतोय. एका दरम्यानची सांघिक धावसंख्या 14 धावा धावसंख्यावरती पाहायला मिळते. पुढील चेंडू प्रगती पथावरती रसिक मोठा फटका खेळतो. फटका एकेरीचा फटका मैदानावरती एका धावेची सांघिक धावसंख्या 15 धावा धावसंख्यावरती पाहायला मिळते. 15 धावा. पुढील चेंडू रसिकच्या माध्यमातून स्वतःच्या गोलंदाजीवरती त्यावेळेस खराब चेंडू दंडित केले जाते. एक धाव मात्र दिली जाते. एका धावेची सांघिक धावसंख्या 16 धावा धावसंख्यावरती आतापर्यंत पाहायला मिळते. पुढेचा फटका पाहायला मिळतोय. समोरच्या दिशेने 4 धावा मात्र रोखू शकत नाहीये. 4 धावांची सांघिक धावसंख्येला मिळालेली भरारी आणि या 20 धावा धावसंख्यावरती पाहायला मिळते आतापर्यंत. शेवटचे चेंडू मैदानावरती रसिकची षटकातील फटका यावेळेस पुन्हा एकदा दर्जेदार फटका पाहायला मिळतोय आणि या 4 धावा रोखू शकत नाही क्षेत्ररक्षक. 4 धावांची षटकाची सांगता होते. जशा प्रकारे सुरुवात केली जशा प्रकारे शेवटही षटकाचा होतो. 24 धावा धावसंख्यावरती आपल्याला पाहायला मिळतात षटकावरती. नीतीचे तडाखे बंद फलंदाजी मैदानावरती 3 चौकारांची खेळते आतापर्यंत. महावीर षटक म्हणावे लागेल आणि धावसंख्या 24 धावा धावसंख्यावरती 20 बाद. पुढे षटक घेऊन गोलंदाज पाहायला मिळेल आपल्याला. जगन्नाथ सज्ज असेल स्ट्रायकिंग लावून कशा प्रकारे गोलंदाजी केली जाईल. खराब चेंडू या चेंडूवर दंडित केलं जातंय. सोयरे मारा पाहायला मिळतोय. एका धावेचा फाईन मारला जातो पंचांच्या माध्यमातून. यावेळी त्याचा फटका पाहायला मिळतोय. एकेरीचा फटका मैदानावरती एका धावसंख्येवरती सांघिक धावसंख्या पुढे सरसावते ती म्हणजे 26 धावा धावसंख्यावरती. पुढील चेंडू प्रगती पथावरती जगन्नाथ. पुन्हा एका टॅगचा फटका पाहायला मिळतोय. एकेरीचा फटका मैदानावरती एका धावसंख्येवरती सांघिक धावसंख्या पुढे सरसावते की म्हणजे 27 धावा धावसंख्यावरती आपल्याला पाहायला मिळते. पुढील चेंडू हलक्या हाताने केलेला चेंडू यावेळेस धाव घेण्याचा प्रयत्न होतात. धाव घेण्याची समान शक्यता मैदानावरती नाकारली जाते. निर्धाव चेंडू मैदानावरती घेतला जातोय. यावेळेस फसला जातोय. निश्चितच स्ट्राईकला आणणं गरजेचं होतं नीतीने पण मात्र बाद होतो तो अवधूत स्वतःची विकेट सॅक्रिफाईस करताना पाहायला मिळतोय. चांगलं डिसिजन होता जाऊन चेंडूला यष्टांवरती आदळलं. प्रोजेक्टच्या माध्यमातून चांगली गोलंदाजी जगन्नाथच्या माध्यमातून आता मात्र पाहायला मिळते. सांघिक धावसंख्या फिरवते ती म्हणजे 27 धावा धावसंख्यावरती. चांगली गोलंदाजी पुन्हा एकदा कमबॅक केली जाते बाजारपेठ बॉल संघाच्या बाजूने. चेंडू पाहायला मिळतोय आपल्याला. अवांतर स्वरूपाची धाव एका धावेची 28 धावा दर्जेदार फटका मैदानावरती पाहायला मिळतोय. 4 धावांनी सांघिक धावसंख्या 32 धावा धावसंख्यावरती पाहायला मिळेल आपल्याला. शेवटचा चेंडू पाहायला मिळतोय. फटका मात्र एका धावेसाठी एका धावेची दुसऱ्या षटकाने सांगत होते. 3 षटकांत समाप्त देखील सांघिक धावसंख्या पाहायला मिळते 33 धावा धावसंख्यावरती.
शेवटचं षटक प्रतीकच्या माध्यमातून, दुसरं षटक वैयक्तिक कोट्यातील सांगी कोट्यातील शेवटचं षटक. चांगली गोलंदाजी, धावांना लगाम लावणारी गोलंदाजी षटकावरच्या माध्यमातून केली जाईल का हे पाहणं योग्य असते. प्रतीक सुरेख चेंडू पाहिला मिळतोय. वेगवान गोलंदाजी, फलंदाज जवळपास निर्धाव चेंडू मैदानावरती पाहायला मिळतोय. आणि एका धावेची भर, एका धावेची चांगली धावसंख्या पुढे सरसावते ती म्हणजे 34 धावा धावसंख्यावरती निश्चितच चांगली क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. बॅटिंग करायला लागते, निश्चितच यष्टीरक्षण चांगलं होतंय आणि गडीबार होतोय तो म्हणजे चांगला वाटला की ती तंबूच्या दिशेने जातोय. एका बाजूला दोन्ही सलामीवीर तंबूच्या दिशेने चांगली धावसंख्या पाहायला मिळते ती म्हणजे 34 धावा धावसंख्यावरती निश्चितच चांगली धाव. प्रतीकची गोलंदाजी मैदानावरती सुरक्षितरित्या पाहायला मिळते. वारंवार चांगली गोलंदाजी, क्षेत्ररक्षणाला खेळणं कठीण जातोय आणि निश्चित परिणामी मैदानावरती विकेट पाहायला मिळते टीमची. पुढचा चेंडू प्रगती पथावरती पुन्हा एका प्रतीक सज्ज असेल फिरकीचा जादूगर म्हणावा लागेल. पुन्हा एकदा यावेळी क्षेत्ररक्षण निश्चितच 2 धावा मात्र रोखू शकत नाहीये. 2 धावांची चांगली धावसंख्या ही पुढे सरसावते ती म्हणजे 36 धावा धावसंख्यावरती पाहायला मिळते. यावेळी मोठा फटका ठेवला जातोय. गडी मारतोय तंबूच्या रोहनच्या स्वरूपात अजून एक हादरा, अजून एक खुर्चीला मानकरी ठरतोय. तो वराड संघाच्या बाजूने चांगली धावसंख्या 36 असताना चांगली गोलंदाजी निश्चितच प्रतीकची आहे. पण आता मात्र पुढच्या इनिंग वरती सुद्धा राहुलची गोलंदाजी त्याच दर्जाची आपल्याला पाहायला मिळेल का. एका धावेची सांगत होते दरम्यान सांगितलं फलकावरती धावा पाहायला मिळतात. 37 धावा 38 धावांचं आव्हान ठेवलं जात आहे. बाजार फुटबॉल संघ समोर नाणेफेक जिंकल्यानंतर प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय आणि 37 धावांवरती रोखलं जाते. 38 धावांचं आव्हान ठेवणं यशस्वी ठरतोय तो कावळेवाडी वराड संघ. या 38 धावांचा पाठलाग करताना कशा प्रकारे फलंदाजी केली जाईल, कशा प्रकारे धावांचा पाठलाग केला जाईल हे सर्व समीकरण मैदानावरती स्पष्ट केलं जाईल. निश्चितच जसं बोललो होतो प्रतीकच्या माध्यमातून चांगली गोलंदाजी झाली, पण समोरच्या संघातही राहुल नावाचा तेवढाच तुल्यबळ गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय. कशा प्रकारे सामन्यावरती रंगत वाढवली जाईल, दुसऱ्या फेरीतला पहिला सामना कोणता संघ पुढच्या फेरीत प्रवेश करताना आपल्याला पाहायला मिळेल. वराड की सुकळवाट पाहणं योग्य असेल. अगदी धावांचा पाठलाग करताना सलामीची जोडी मैदानावरती राईट हँड लेफ्ट हँड कॉम्बिनेशनची पाहायला मिळते. रजत वाळके नॉन स्ट्रायकिंग एंडला प्रतीक पडते सज्ज असेल. 38 धावांचा कशा प्रकारे पाठलाग केला जाईल, एक दर्जेदार फटकेबाज फलंदाज रजत स्ट्रायकिंग एंडला सज्ज असेल तर नॉन स्ट्रायकिंग एंडला आपल्याला पाहायला मिळेल. प्रतीक लाईन मध्ये आपली जागा घेऊन उभं राहायचं. निश्चितच महत्वपूर्ण सामना आहे. कोणती हलगर्जीपणा ग्राह्य धरला जाणार नाही की नोंद घ्यायची आहे. एका जागेवरती धोका करून जायचं नाहीये, सर्व लाईन मध्ये वेगवेगळ्या जागेवरती जायचंय. पहिलं गोलंदाज गोलंदाज राहुल आपल्याला पाहायला मिळेल. पहिला चेंडू सन्मानित केला जातोय. सुरुवात सावध पाहायला मिळते. एका धावेची वैयक्तिक चांगली धावसंख्या श्रीगणेशा रजतच्या माध्यमातून 35 धावांचा पाठलाग करताना पाहायला मिळतोय बाजारपेठ बॉल संघ. त्यावेळेस पुन्हा एकदा उलटा चेंडू होता, फिरकी येणारा चेंडू पाहायला मिळते. कट केला जातो चेंडू मात्र एका धावेवरती रूपांतरित 2 धावा धावसंख्यावरती सध्याच्या परिस्थितीला पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा मोठा हातचा खेळण्याचा प्रयत्न, वारंवार बॅट शिकायला लागून चेंडू मात्र आता पुन्हा एकदा टिकला स्वरूपाची धाव एका धावसंख्येवरती सांघिक धावसंख्या पुढे सरसावते ती म्हणजे 3 धावा धावसंख्यावरती. यावेळेस सुरेख चेंडू जवळपास करणं होतं. निश्चितच मी सांगितलं होतं राहुलकडे विशेष क्षमता आहे. चांगली गोलंदाजी मैदानावरती पाहायला मिळते. 38 धावांचा पाठलाग करायचा असेल तर या गोलंदाजीला भेदून खेळणं गरजेचं असेल. रजतच्या बॅट म्हणून आता मात्र आक्रमक फटका पाहायला मिळतोय. एकेरीचा फटका मैदानावरती सांगित धावसंख्या 4 धावा धावसंख्यावरती शेवटचा चेंडू षटकातील पाहायला मिळतोय. सामना करतो रजत वाळके.
एक अग्रस्त फटका खेळावा लागेल. पुढे जाऊन मोठा फटका घेण्याचा प्रयत्न. दुहेरीचा फटका मैदानावरती संपतोय. शेतकरी सांगत होते पहिल्या एका षटकात समाप्त केली. अति जवळचा प्रयत्न करताना बाकी गावसेच्या बाईला मिळते ती म्हणजे 6 धावा हाकल करायची. तोच काढले नंतर काढू नये. तीन षटकाचा खेळ बाकी 32 धावांची आवश्यकता मैदानावरती. रोहन पुढच्या खेळ मैदानावरती पाहायला मिळतोय. प्रत्येक पडते सज्ज असेल कशा प्रकारे फलंदाजी केली जाईल प्रतीकच्या माध्यमातून आक्रमक फलंदाज पाहायला मिळतोय. चांगली फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते भारत बॉलिंग संघाच्या खेळाडूंकडून निश्चितच. ती फलंदाजी मात्र मगाच्या सामन्यावरती पाहिली होती. आतापर्यंत अशा प्रकारची फलंदाजी करून निश्चितच सामना विजय होणं गरजेचं असेल ते म्हणजे भारत बॉलिंग संघाला. नियम काय बदलता आहे का तो नियम काय बदलता सुरेख चेंडू पाहायला मिळतोय. फुलगटाचा चेंडू खेळून काढलाय. क्षेत्रक्षकाने हेरलं जात आहे. पुढे चेंडू प्रगती पथावरती चेंडू चाललाय सीमारेषे पार चौकारासाठी. प्रत्येकच्या बॅटमधून अजून एक गरजेवर फटका पाहायला मिळतोय. 4 धावेची बाकी संख्येमुळे सरकावते ती म्हणजे 10 धावा धावफलकावरती पाहायला मिळेल आपल्याला. प्रत्येकची फलंदाजी मैदानावरती अशा प्रकारची सातत्य पूर्ण करावी लागेल. पूर्ण चेंडू प्रगतीवरती रोहन सज्ज असेल समोर प्रतीक पडते आपल्याला पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षणामध्ये थोडाफार बदल केला जातोय. पुन्हा एकदा डाकोरीला फटका. एकेरीचा फटका मैदानावरती. एका धावेची सागी काउंटच्या 11 धावा फलकावरती चेंडू पाहायला मिळतोय. त्या चेंडूवरती मोठा फटका घेणं गरजेचं होतं. एकच धाव पाहायला मिळते. चेंडू यावेळेस दिला जातोय आणि या एकूण 5 धावा पाहायला मिळतात. मागच्या चेंडूवरती ही प्रहार करण्याचा प्रयत्न होता पण या एकूण 5 धावेची सांगी धावसंख्या ही 17 धावा फलकावरती पाहायला मिळते. आपल्याला निश्चितच मोमेंटम शिफ्ट होत आहे ते भारत क्रिकेट बॉलिंग संघाच्या बाजूने. खराब चेंडू यावेळेस खराब चेंडू तिला मिळतोय. चेंडू मैदानावरती अवस्था धावेने सांगी धावसंख्या पुढे सरसावते ती म्हणजे 18 धावा. सुरेख चेंडू होता. संयमी खेळी म्हणावी लागेल. एक फटका एकी धावेने सांगी धावसंख्या. पुन्हा एकदा एकेरीचा फटका मैदानावरती 20 धावा फलकावरती पाहायला मिळते आपल्याला. 38 धावांचा वाटला करताना खराब चेंडू यावेळेस पाहायला मिळतो आपल्याला. एक पाय एक धाव पाहायला मिळते. एका धावेची दुसऱ्या षटकात सांगत होते. 21 धावा धावफलक. 12 चेंडू आणि 17 धावांची आवश्यकता मैदानावरती. विजयाचं समीकरण पाहायला मिळतं. या षटकावरती तब्बल धावा खेचल्या जात आहेत आणि या षटकावर धावा खेचण्याचे मार्गच आपल्याला 21 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे. 17 धावांची आवश्यकता. उर्वरित 12 चेंडूंचा खेळ बाकी मैदानावरती. 12 चेंडू 17 धावा. गोलंदाज पाहायला मिळतोय राहुल. पुन्हा एकदा एक चेंडू एक पाहायला मिळतं. यावेळी बॅटची गडा लागते. चेंडू डिक्लेअर झोन मध्ये एका धावेत रूपांतर होत आहे. साठी धावसंख्या 22 धावा. सुरेख चेंडू फुलगा टप्प्याचा चेंडू फोडून काढलाय. स्वरूपाची एक धाव. एका एक धावसंख्येवरती सांगी धावसंख्या पुढे सरसावते ती म्हणजे 23 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. विजयाचं समीकरण मैदानावरती 10 चेंडू आणि 15 धावेची आवश्यकता. 15 धावा अजूनही मैदानावरती बाकी करण्याची गरज असेल. 10 चेंडूंचा खेळ बाकी मैदानावरती. कशा प्रकारे आव्हान स्वीकारलं जाईल. चांगला फटका पाहायला मिळतोय. एक धाव पाहायला मिळते. एकेरीने पुन्हा एकदा धावसंख्या पुढे सरसावते ती म्हणजे 24 धावा. सुरेख फटका यावेळेस
आणि एका धाव पाहिला मिळते, एका धावेवरती समाधान मानले जाते, एका धावेने सांगितलं संख्या पुढे सरसावते ती म्हणजे 25 धावा धावफलकावरती 13 धावांची आवश्यकता पाहायला मिळते आपल्याला. उर्वरित चेंडू बाकी मैदानावरती 8 चेंडू 13 धावा. प्रतीकच्या बॅट म्हणून कशा प्रकारे फलंदाजी केली जाईल या षटकावरती हे पाहणे योग्य असते. दोन चेंडूंचा खेळ बाकी मैदानावरती 8 चेंडू आणि 13 धावांची आवश्यकता. फटका पाहिला मिळतोय यावेळेस 2 धावांचा फटका, दुहेरीचा फटका मैदानावरती 2 धावांचा फटका पाहिला मिळते. 2 धावांची सांगितलं असून ते पुढे सरसावते ती म्हणजे बाकी धावसंख्या 2 धावांनी पुढे सरसावते ती म्हणजे 27 धावा. खराब चेंडू यावेळेस दोन्ही आक्रमण एकूण 2 धावा पाहायला मिळत आहेत आणि यावेळेस चूक होते थोडीफार राऊंड करून आणि या 2 धावांची सांगितली धावसंख्या एकूण 30 धावा धावफलकावरती पाहायला मिळतंय. या चेंडूवरती कशा प्रकारे फटका केला जाईल धावच्या दिशेने फटका पाहायला मिळतोय. 2 धावांचं रूपांतर पाहायला मिळतंय. दरम्यान षटकारी सांगत होते की म्हणजे तिसऱ्या 3 षटके समाप्त 33 सांगितली धावसंख्या पाहायला मिळते. 31 धावा धावफलकावरती असेल. विचार समीकरण 6 चेंडू 7 धावांची आवश्यकता. निश्चितच दोन्ही फलंदाजी सुरेख फलंदाजी केली आहे ती म्हणजे बाजारपेठ बॉईज संघाच्या आव्हानाला निश्चितच आपल्या संघाच्या हितात घेऊन जाण्याचा प्रयत्न आहे. आता मात्र मैदानावर समीकरण 6 चेंडू आणि 7 धावांची आवश्यकता. रजत वायके सुरेख फटका हलका हाताने केला. एकेरीचा फटका मैदानावरती पाहिला मिळतोय. विजय समीकरण बद्दल ते म्हणजे 5 चेंडू आणि 6 धावांची आवश्यकता. खराब चेंडू पाहिला मिळतोय. दोन्ही आक्रमण करून सोयमारा पाहिला मिळतोय. एका धावेचं दंड उठवला जातोय. एकूण धावसंख्या 33 धावा. यावेळेस खराब फटका पाहिला मिळतोय. गडी बांधतोय पहिला धक्का संघाला बसतोय. 4 चेंडू 5 धावेची आवश्यकता. नवीन फलंदाज जगन्नाथ पाहायला मिळेल आपल्याला. निश्चितच रजत बहादूरतोय आक्रमणाचं दृश्य निघतंय ते पुन्हा एकदा बाजारपेठ संघावरती 4 चेंडू 5 धावेची आवश्यकता. मैदानावरती विजयाचं समीकरण अत्यंत सुरक्षित सामना मैदानावर तुल्यबळ लढत म्हणावी लागेल ती सेकंड फेरी मधली पहिला सामना बाजारपेठ पक्ष कावळेवाडी वराड संघाचे 38 धावा उभारल्या होत्या. प्रथम फलंदाजी 33 धावा उभारल्या होत्या. 38 धावांचं आव्हान आणि 38 धावांचा बाटला करता सध्याची परिस्थिती मैदानावरती पाहायला मिळते. 4 चेंडू आणि 5 धावांची आवश्यकता. कशा प्रकारे आव्हानाला पूर्ण केलं जाईल का की या आव्हानाला रोखण्यात यशस्वी ठरेल वराड संघ हे पाहणे योग्य असेल. नवीन फलंदाज बाळपुरे शिगिता जगन्नाथ पाहायला मिळतोय. फटका पाहायला मिळतोय. एकेरीचा फटका 3 चेंडू आणि 4 धावांची आवश्यकता. विजय समीकरण मैदानावरती पाहायला मिळते आपल्याला. फटका फटलाय निश्चितच गडी बाद होतोय आणि संपूर्ण दिशेने जाताना पाहायला मिळतोय. विजय समीकरण बदलते 2 चेंडू आणि 4 धावांची आवश्यकता. 2 चेंडू 4 धावांची आवश्यकता मैदानावरती पाहायला मिळेल आपल्याला. 2 चेंडू आणि 4 धावांची आवश्यकता. सागर हे सज्ज असेल चांगली फलंदाजी करणं गरजेचं असेल. 2 चेंडू 4 धावा. कोणता संघ विजय होईल यावेळेस सगळी बाब होतोय. निश्चितच 1 चेंडू आणि 4 धावांची आवश्यकता. रफिक बांदेकर सज्ज असेल. नवीन फलंदाज मैदानावरती. निश्चितच 6 चेंडू 7 धावा हे समीकरण मैदानावरती होतं ते आता मात्र होते 1 चेंडू आणि 4 धावा. सुरेश गोलरे निश्चितच खरा पट्टी घेऊन तंबूच्या दिशेने जाताना पाहायला मिळत फलंदाज ते म्हणजे बाजारपेठ बॉईज संघाचे. कशा प्रकारे सामना केला जाईल. शेवटचा चेंडू असेल. 4 धावेची आवश्यकता. मैदानावरती रोमांचित करणारा सामना मैदानावरती कावळेवाडी वराड विपक्ष बाजारपेठ बॉईज.
एक चेंडू आणि 4 धावेची आवश्यकता. प्रतीक या चेंडूवरती चौकार केले का? या चेंडूवरती सुरेख चेंडू टाकून सामना लवकर सुरू करायचा आहे. प्रतीक सज्ज असेल. एक चेंडू आणि विजयासाठी 4 धावांनी तिला दोन्ही संघांसाठी महत्वपूर्ण सामना पाहायला मिळतोय. चांगला फटका होता. निश्चितच विजय होते संघ तो वरार संघ. चांगली खेळी म्हणावी लागते बाजारपेठ बॉल संघाच्या बाजूने. दोन बॉल जेव्हा तुझे दानत प्रतीक मारताय बॉल अगर तो पण बॉल करतच होतो. हिट करूची गरज काय रे? ग्राउंड आता बाजारपेठ विपक्ष पुढील सामना 2 मिनिटातच सुरू होईल. स्वराज ग्रुप सातोळी बाजारपेठ कट्टा विपक्ष. स्वराज ग्रुप सातोळी संघाच्या कर्णधारांनी नाणेफेकीसाठी मैदानावरती जायचं. जेव्हा पहिलं बॉल करत जाऊन दिसतात हा तेच करू ते कट्टा बाजारपेठ विपक्ष स्वराज ग्रुप सातोळी या दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नाणेफेकीसाठी मैदानावरती यायचं. फक्त एवढं स्ट्राईक आता कसं तुम्ही काय लगेच फोन करतो लगेच जाऊ काय नंतर काय येतो. आता होणार सामना बाजारपेठ कट्टा विपक्ष स्वराज ग्रुप सातोळी. ए बाळा नंबर उद्या आता पुढे मी असतो आवाज येते कंपर आता सामना बाजारपेठ कट्टा विपक्ष स्वराज ग्रुप सातोळी दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नाणेफेकीसाठी मैदानावरती यायचंय. सामना सुरू करायचा आहे. कट्टा संघाच्या कर्णधारांनी व सातोळी संघाच्या कर्णधारांनी नाणेफेकीसाठी मैदानावरती यायचंय.
नाणेफेक जिंकतोय कट्टा बाजारपेठ संघ. आपला निर्णय कळवायचा आहे. आपला निर्णय कळवायचा आहे कट्टा संघाने. मोबाईल घ्यायचं रे. कट्टा बाजारपेठ या संघाने आपल्याला निर्णय कळवायचा आहे लवकरात लवकर. बाजारपेठ कट्टा या संघाने नाणेफेक जिंकून प्रथमतः क्षेत्ररक्षण स्वीकारलंय. स्वराज ग्रुप सापोळी या संघाला फलंदाजीचं आमंत्रण दिलं जात आहे आणि आमंत्रण स्वीकारून कितपत धावा उभारल्या जातील हे पाहणे योग्य असेल. सलामी जोडी मैदानावर पाहायला मिळते. नॉन स्ट्रायकिंग एंडला स्वप्नील, स्ट्रायकिंग एंडला गिरी आपल्याला पाहायला मिळतोय. आणि टीम व्हायची रे बघ, लक्ष टीम व्हायची रे बघ. जर नवीन कोणता संघ आला असेल तर समोरच्या कक्षामध्ये येऊन आपल्या संघाची नोंदणी करून घ्यायची आहे. नवीन संघाने चालू असलेला सामना मैदानातील स्वराज ग्रुप सातोळी विपक्ष बाजारपेठ कट्टा. अरे इलो नेटवर्क भारी नेटवर्क 200 MBPS सामन्यावरती पंचमूल काम पाटील ते म्हणजे रसिक बांदेकर आणि पियुष कुशे आपल्याला पाहायला मिळत आहे. 15 MBPS क्षेत्ररक्षण करून घ्यायचे लवकरात लवकर. सलामी जोडी मैदानावरती पाहायला मिळते. गिरी आणि स्वप्नील. नाव सांगू नको मी हिशोबाचं कमी खाऊ नाव देऊ करायचं बाबा कोणाला सांगूही नको. नाही नाही मला सांगले गुप्त दान महिन्यात गाव ॲव्हरेज महिन्यात पर्सेंटेजवर आपण ॲव्हरेज लाईन मध्ये आपली जबाबदारी पार पाडायची आहे. चालू असलेला सामना कट्टा विपक्ष सातोळी. नाणेफेक करण्याचे प्रथम फलंदाजी करताना पाहिजे मिळतोय स्वराज ग्रुप सातोळी संघ. तर नाणेफेक जिंकताना कट्टा संघाने प्रथम क्षेत्राचे स्वीकारले. पहिलं वेळ सुद्धा घेऊन येतोय गोलंदाज.
गोलंदाजाचं नाव सांगायचंय. त्यांचे काय शंका असतील आधीच अनायक मला दोन्ही घ्या. अरे हो फ्रेश बॉल आहे. चांगल्या सुरुवात होते. पहिलं वेळ षटक घेऊन येतोय गोलंदाज योगेश आपल्याला पाहिलं मिळेल. तर फलंदाज गिरी आपल्याला पाहिलं मिळेल. स्ट्रायकिंग एंडला सज्ज असेल खेळण्यासाठी. सरपंच उजवीकडून मारा करताना पाहिला मिळतोय. पहिला चेंडू सोडले का पट्टा पाहिला मिळतोय. दुहेरी सांगिक व्यवस्थित गणेश केला जातोय तो गिरीच्या माध्यमातून वैयक्तिक खातं खोलले जात आहे. धावफलकावरती 2 धावा विराजमान आहेत. पुन्हा एका एक फटका पाहायला मिळतोय. क्षेत्रक्षेत्र चांगलं मैदानावरती निर्धाव चेंडूची सांगता 2 धावा सांगिक धावफलकावरती 3 धावल्या जात आहेत. पुढचा चेंडू प्रगतीपथावरती. पुन्हा एका चांगला चेंडू म्हणावा लागेल. या चेंडूवरती एकूण 2 धावा. पुन्हा एकदा दुहेरीच्या फटक्याने सांगिक जाऊ शकते. आता मात्र पुन्हा पुढे सरसावते ती म्हणजे 4 धावा धावफलकावरती. पुढचा चेंडू प्रगतीपथावरती. पुढे येऊन येण्याचा प्रयत्न यावेळेस पाहायला मिळतोय. तो चेंडू पंचाच्या माध्यमातून आता एकच धाव एकच सांगितलं होतं की ही 5 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे. यावेळेस पुढे जाऊन खेळण्याचा प्रयत्न होता. यावेळेस मात्र गडी बाजवतोय. तंबूच्या दिशेने जातोय. पहिला हजार पहिल्या खुर्चीचा मानकरी घालतोय तो म्हणजे गिरी. संघाच्या बाजूने सांगितलं धावसंख्या 5 असताना पहिला हजरा बसतोय. सातोही संघाला दोन्ही संघ तुल्यबळ मैदानावरती पाहायला मिळत आहेत. आपल्याला गिरीची जागेसाठी नवीन फलंदाज मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतोय. कशा प्रकारे फलंदाजी केली जाईल डावखुरशीचा फलंदाज साहिल आपल्याला पाहायला मिळतोय. पुढचा चेंडू प्रगतीपथावरती योगेश सज्ज असेल टाकण्यासाठी. सामना करतो साहिल. पहिल्या चेंडूला सन्मानित केला जातोय. 1 धावेने धावसंख्येत वाढती होते. 6 धावा धावफलकावरती आतापर्यंत. पुन्हा एकदा पटकन रोखलं जात आहे. दंडित केलं जात आहे. या चेंडूवरती अवांत स्वरूपाची धाव महाराजाला पाहायला मिळते. सांगिक धावसंख्या 7 धावा धावफलकावरती. निश्चितच अचूक पंचगिरी पाहायला मिळते. रसिकच्या माध्यमातून रसिक बांदेकर. पुन्हा एकदा चांगला चेंडू. चांगल्या चेंडूला सन्मानित केलाय. दरम्यान षटकही सांगत होते. पहिलं षटक संपतंय मैदानावरती. एका षटक समाप्त केली. सांगिक धावसंख्या पाहायला मिळते. 1 गड्याच्या मोबदल्यात 8 धावा. पुढील षटकामध्ये गोलंदाज अजय आपल्याला पाहिलं होतं. स्ट्रायकिंग एंडला स्वप्नील सज्ज असेल. जीपीएम इंजिनिअरिंग कॉलेज मधला आक्रमक फलंदाज मैदानावरती पाहायला मिळतोय आपल्याला. निश्चितच आक्रमक फलंदाजी केली जाईल का? कोलकाता चेंडू होता. चांगला फटका म्हणावा लागेल. मात्र त्यामध्ये तेवढंच उच्च दर्जा क्षेत्ररक्षण आणि निर्धाव चेंडू मैदानावरती पाहायला मिळतोय. पुढील चेंडू प्रगतीवरती पाहायला मिळतोय. गोलंदाज सज्ज असेल अजय. यावेळेस चांगला फटका पाहायला मिळतोय. एकेरीचा फटका मैदानावरती. एका धावसंख्येवरती सांगिक धावसंख्या पुढे सरसावते ती म्हणजे 9 धावा धावफलकावरती. पुन्हा एकदा नो चेंडू पाहायला मिळतोय. 1 धाव मात्र पुढे गंडी जाते. दुहेरी एका 10 धावा धावफलकावरती पाहायला मिळतं. हलक्या बॅटने केलेला फटका शेवटपर्यंत शर्तीचा प्रयत्न क्षेत्ररक्षणाचे अंतिम क्षणी चेंडू मात्र बचाव केला जातोय. निर्धाव चेंडू मैदानावरती पाहायला मिळतो. यावेळेस मात्र फटका. यावेळेस मात्र 1 धाव मात्र रोखू शकत नाहीये. एका दरची सांगिक धावसंख्या पुढे सरसावली ती म्हणजे 11 धावा धावफलकावरती. 1 गड्याच्या मोबदल्यात 16 ग्रुप.
सातोळी संघाच्या बाजूने यावेळेस दुर्गापट्टा पाहायला मिळतोय. क्षेत्रक्षण चांगलं म्हणावं लागेल मैदानावरती. धावून घेतली एकदा एका धावणीशी चांगली धावसंख्या ही 12 नंबर फलकावरती पाहायला मिळते. शेवटचा चेंडू षटकातील पाहायला मिळतोय तो अजयच्या. सामना करतो साहिल पाहणं योग्य असेल कशा प्रकारे केला जाईल. यावेळेस पुन्हा एकदा एकरीच्या फटक्याने षटकारी सांगता होते. 2 षटक समाप्त होते आणि 2 षटके समाप्त एकरी सांगित धावसंख्या एका गड्याच्या मोबदल्यात 13 नंबर फलकावरती नाणेफेक घालण्याचा प्रथम फलंदाजी करताना पाहायला मिळतोय स्वराज ग्रुप सातोळी संघ. नाणेफेक जिंकल्यानंतर क्षेत्ररक्षणाचा निर्णय आणि गोलंदाजी आक्रमणावरती 2 गोलंदाजांचा भरणा. आतापर्यंत दोन्ही गोलंदाज गोलंदाजी करून जात आहेत. 13 धावा खर्च करतायत. ग्रामस्थ बाजारपेठ बॉईज आयोजनातून जिल्हास्तरीय प्रकाश क्षेत्रातील बॉक्स अंडरम क्रिकेट स्पर्धा आजचा दुसरा दिवस स्पर्धेतला आपल्याला पाहायला मिळतोय. दुसऱ्या दिवसातील आजचा हा चौथा सामना. नाव काय म्हटलं दोन षटकांचा हे संपलाय. 13 धावा धावसंख्येवरती स्थिरावले. एका वेळेला गमावले जाते. सातोळी संघाच्या बाजूने नवीन गोलंदाज मैदानावरती सुरेख फटका. यावेळेस दुहेरीचा फटका मैदानावरती निखिल स्वप्नेच्या वाटमधून पाहायला मिळतोय. यावेळेस दुहेरीचा फटका पुन्हा एकदा वारंवार 2 धावांची सांगित धावसंख्या पुढे सरसावते ती म्हणजे 17 धावा धावसंख्येवरती. यावेळेस खराब चेंडू दोन्ही हात समांतर करून पंचांनी त्याच्या ढोकावलाय. एका धावेची सांगित धावसंख्या 18 धावा धावसंख्येवरती पाहायला मिळते. चांगला फटका पाहायला मिळतो. तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण मैदानावरती केलं जातंय. आता मात्र सुरेख फटका तिचे चांगलं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. झेल झाला असता निश्चितच 4 धावा मात्र रोखल्या जात आहेत. सुरेख फटका त्यावरती चांगलं क्षेत्ररक्षण. एक 2-3 धाव एका धावेची सांगित धावसंख्या पुढे सरकारते म्हणजे 19 धावा धावसंख्येवरती पाहायला मिळत आहे. शेवटचा चेंडू मैदानावरती षटकातील आपल्याला पाहायला मिळतोय. गोलंदाज योगेश वैयक्तिक कोट्यात केलं. दुसऱ्या षटक घेऊन येतोय. शेवटचा चेंडू असेल आपल्या स्पेल मधला सामना करतो साहिल. आणि आता मात्र बाद होताना पाहायला मिळतं. निश्चितच पाहिलं गेलं तर सध्याच्या वेळेला सर्वच 3 षटक संपतायत आणि 3 षटकांनी शेवटच्या चेंडू हा मात्र योगेश साहिल खेळत होता. पण आताच्या मात्र चेंडूवरती आपली विकेट मात्र गमावताना पाहायला मिळतोय. सांगली धावसंख्या 3 षटकांची समाप्त आहे. 2 गड्यांचे मोबदले आहेत. 19 धावा धावसंख्येवरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. 19 धावा धावसंख्येवरती पाहायला मिळत आहेत. आपल्याला शेवटच्या षटकात गोलंदाज पाहायला मिळेल आपल्याला तो म्हणजे अजय. 20 धावा धावसंख्येवरती सुरेख फटका डायरेक्ट लाईट वरती जाऊन आदळतोय आणि एक लाईट मात्र मैदानावरती बंद करून ठेवतोय तो स्वप्ने. सांगितल्याप्रमाणे जीपीएम मधला सर्वोत्कृष्ट फलंदाज चांगली फलंदाजी आणि राज्याची अचूक नेम त्या लाईट वरती सदा पालव यांना काम देणारा फटका मैदानावरती पाहायला मिळतोय. जर कोणता नवीन संघ आला असल्यास लवकरात लवकर आपल्या संघाची नोंद करायची ती समालोचन कक्षामध्ये.
चालू असलेले सामने पाहिलं मिळतोय स्वराज ग्रुप सातोई विपक्ष बाजारपेठ कट्टा या दोन संघांमध्ये तुल्यबळ मैदानावरती रंगाना पाहायला मिळतंय. युट्यूबच्या माध्यमातून हे सामने लाईव्ह प्रक्षेपण केले जातात आणि सिंधुदुर्ग या चॅनलवरती चॅनलचे QR कोड इथे लावले जात आहेत. जो कोणाला निश्चितच स्पर्धेदरम्यान पाहिलं मिळतंय आपल्याला सुकवाड ग्रामस्थ व बाजारपेठ बॉलच्या आयोजनातून जिल्हास्तरीय प्रकाश पाटील बॉक्स अंजनम क्रिकेट स्पर्धा मैदानावरती आपल्याला पाहायला मिळत आहे. या स्पर्धेदरम्यान जर पाहिलं गेलं तर प्रथम पारितोषिक पाहिलं मिळते रोख रुपये 7,000 व आकर्षक चषक प्रायोजित करताना पाहिलं मिळत आहे. कट्टा तुमच्या टीम तरी स्पर्धेमध्ये पहिला मिळते रोख रुपये 7,000 व आकर्षक चषक. पहिल्या स्पर्धी प्रकाश मोरजकर यांच्या स्मरणार्थ श्री विक्रम प्रकाश मोरजकर यांच्याकडून. तृतीय बाजूने 5,551 व आकर्षक चषक श्री इच्छापूर्ती गोविंद मंगल कार्यालय हॉलचे मालक श्री समीर चंद्रकांत भरत यांच्याकडून. वैयक्तिक कोटीचे पारितोषिक पुरस्कृत करताना पाहिला मिळत श्री सागर श्यामसुंदर कुसे यांच्याकडून. लहान मुलांच्या स्पर्धा आदित्य पडते यांच्याकडून. वेळ पुन्हा एकदा वळूया साडूला सामना मैदानावरती कट्टा विपक्ष सातोई. सुरेख पुन्हा एकदा फटका स्वप्नीच्या बॅट मधून एकेरीचा फटका मैदानावरती एका धावेने सांगित धावसंख्या ती पाहायला मिळते. यावेळेस पुन्हा एकदा सुरेख फटका चांगल्या क्षेत्रक्षेत्र चेंडूवरती मात्र एकेरीचा फटका व्हायचा रोखू शकत नाहीये. एका धावेने सांगित धावसंख्या 23 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. पुढील चेंडू प्रगतीपथावरती पुन्हा एकदा सज्ज असेल. ती चेंडूचा खेळ बाकी मैदानावरती अजूनही पाहायला मिळेल तो अजय षटकातील. यावेळेस त्या पहिला फटका एकेरीचा फटका मैदानावरती स्वप्नीच्या बॅट मधून चांगली धावसंख्येला चालना देणारा. त्यावेळेस खरा चेंडू नो चेंडू धावला जातो. नक्कीच केला जातो या चेंडूवरती 25 धावा धावफलकावरती पाहायला मिळते आपल्याला. 4 चेंडूंचा खेळ संपलाय. 2 चेंडूंचा खेळ बाकी. यावेळेस एका फटका पाहायला मिळतोय. एकेरीचा फटका पुन्हा एकदा मैदानावरती एक धावसंख्येवरती चांगली धावसंख्या. दरम्यान शेवटचा चेंडू एकेरीचा फटका पाहायला मिळतोय आपल्याला. 27 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. 28 धावांचं मागचं आव्हान म्हणावं लागेल 4 षटकांवरती. बॉक्स क्रिकेट मध्ये म्हणतात 28 नव्हे तर 20 धावा असतात. चांगलं क्षेत्ररक्षण आणि चांगली गोलंदाजी मात्र गरजेची असते. लो स्कोरिंग मॅचेस निश्चितच रोमांच पाहायला मिळतात. निश्चितच या वर्षीच आयोजन पाहता वाढता प्रतिसाद पाहता प्रथम पारितोषिक पाहायला मिळते. पुढच्या वर्षीच आपल्याला या मंडळासाठी रोख रुपये 10,050 रुपये पुरस्कार ते आपल्याला पाहायला मिळतात. कालाबद्धाप्रमाणे देणारे पारितोषिक म्हणजे श्री विक्रम प्रकाश मोरजकर यांच्याकडून भव्य दिव्य भाऊबली करंडक चषक आपल्याला मैदानावरती पाहायला मिळेल. पुढच्या वर्षी सुद्धा रोमांचित असणारी स्पर्धा पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळेल. पुढच्या वर्षी पारितोषिक मात्र हे पाहायला मिळते 10,050 रुपये. तृतीय पारितोषिक 7,500
ते 50 रुपये पारितोषिक आपल्याला पुढच्या वर्षी पाहायला मिळेल आणि निश्चितच त्या वर्षीचं आयोजन पाहायला मिळतंय आणि सलामीची दोन्ही मैदानावरती पाहायला मिळते कट्टा संघाच्या बाजूने स्ट्रायकिंग इंडा योगेश नॉन स्ट्रायकिंग इंडा अभि सत्तावीस धावांचा पाठलाग करताना सलामीची जोडी मैदानावरती योगेश आणि अभि कशा प्रकारे सामना केला जाईल या 28 धावांच्या रचेसवरती तर कशा प्रकारे गोलंदाजी केली जाईल 28 धावांचा बचाव करताना हे पाहणं योग्य असेल कंपल्सरी त्यातून दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे क्षेत्ररक्षण निश्चितच सजवलं जात आहे महत्वपूर्ण सामना पाहायला मिळतोय प्रत्येक सामना महत्वपूर्ण असेल नॉकआउट प्रकारचे सामने मैदानावरती प्रत्येक सामना जिंकून पुढे जाण्याच्या उद्देशाने खेळणारे संघ मैदानावरती पाहायला मिळते सध्याच्या घडीला मैदानावरती कट्टा आणि सातोई डेड चेंडू पाहायला मिळतोय अजूनही सेकंड फील्डला सुरुवात होईल पहिलं वैल षटक यावेळेस पहिल्या चेंडूवरती भिरकावून दिलं जातोय तर मात्र यावेळी फटका सुटतोय आणि पहिल्याच चेंडूवरती गोल्डन टचचा शिकार बनतोय सांगी धाव संख्या 28 धावांचा पाठलाग करताना कट्टा संघाची नवीन येणारा फलंदाज नाव सांगायचंय आपल्याला पाहायला मिळतोय नवीन फलंदाज सज्ज असेल पहिल्या चेंडूवरती खराब फटका घेऊन निश्चितच बाद होताना पाहायला मिळतोय पुढील चेंडू प्रगतीपथावरती आपल्याला पाहायला मिळेल सुरेश फटका एगिरीला फटका दरम्यान आताच्या घडीला साकी गौपलकावरती एक धाव पाहायला मिळते पुन्हा एकदा बॅक टू बॅक दुसरा फटका पण यावेळेस एकेरीचा फटका मैदानावरती आता मात्र पुढे जाऊन खेळण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा एकेरीला व दुहेरीला ढकलण्याचा प्रयत्न होता बॅटचा पैस ओपन केलाय आता मात्र तंबूच्या दिशेने जाताना पाहायला मिळतोय फलंदाज 2 धावा धावफलकावरती पाहायला मिळते 2 गडी तंबूच्या दिशेने फलंदाज मैदानावरती नाव सांगायचं आहे आपलं नवीन फलंदाज अजय आपल्याला पाहायला मिळतो पुढील चेंडू प्रगतीवरती पाहायला मिळतोय गोलंदाज स्वप्नील निश्चितच विशाल वाळके यांनी जो उल्लेख केला होता तशा प्रकारची खेळी मैदानावरती स्वप्नील याची पुन्हा एकदा सुरेख फटका यावेळेस मात्र एकेरीचा फटका मैदानावरती पाहायला मिळतोय 3 धावा धावफलकावरती शेवटचा चेंडू षटकातील पाहायला मिळेल आपल्याला स्वप्नीलच्या सामना करेल तो अजय एकेरीचा पुन्हा फटका एकेरीने फटका पाहायला मिळतोय षटकाही सांगता मैदानावरती पहिलं षटक संपतंय सांगी धाव संख्या पाहायला मिळते 2 गड्यांच्या मोबदल्यात 4 धावा धावफलकावरती 28 धावांचा पाठलाग करताना निश्चितच नाणेफेक जिंकल्यानंतर प्रथम क्षेत्ररक्षण आणि 27 धावांमध्ये रोखलं जाते 28 धावांचं आव्हान ठेवलं जाते सातोई संघाच्या बाजूने 28 धावांचा रनचेस करताना निश्चितच पहिल्या षटकावरती 2 गडी नाराज झाले ते म्हणजे कट्टा संघाच्या पुढचा चेंडू प्रगतीपथावरती एकेरीचा फटका पाहायला मिळतोय गोलंदाज मैदानावरती गिरी सज्ज आहे यावेळेस ते जबरदार चेंडू एक बॅट आणि बॉलचा संपर्क नाही निश्चितच यष्टीरक्षक आपलं काम पूर्णपणे करतोय 5 धावा धावफलकावरती आतापर्यंत पाहायला मिळत आहे पुढचा चेंडू प्रगतीपथावरती सज्ज असेल गिरी समोर फलंदाज पाहायला मिळतोय यावेळेस चेंडू टाकण्यास योग्य नव्हते चेंडूवरती दंडात्मक कारवाई पंचांच्या माध्यमातून केली जाते अवांतर स्वरूपाची धाव मैदानावरती सांगी धाव संख्या 6 धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळते पुढचा चेंडू प्रगतीपथावरती गोलंदाज गिरी समोर अभि पुन्हा एकदा खोलगटाचा चेंडू खोडून काढण्याचा प्रयत्न एकेरीचा फटका मैदानावरती धाव मात्र छोटी पाहायला मिळते
7 धावा धावफलकावरती आतापर्यंत सज्ज असतील. 28 धावांचा पाठलाग करताना पाहिला मिळतोय कट्टा संघ. यावेळेस दांडी गोलवते ती अभिची आणि विकेटचं पतन पाहिलं मिळते. तिसरा गडीगारच संघाच्या बाजूने तो म्हणजे बाजारपेठ कट्टा. 28 धावांचा पाठलाग करताना सांघिक धावसंख्या सध्याच्या घडीला 7 धावा धावफलकावरती पाहायला मिळते आपल्याला. पुढील फलंदाज पाहायला मिळतोय 3 गडी तंबूच्या दिशेने गेले आहेत. निश्चित 28 धावांची आवश्यकता मैदानावरती असताना नवीन फलंदाज मैदानावरती नाव सांगायचंय राकेश आपल्याला पाहायला मिळतोय. सामने युट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह आपल्याला पाहायला मिळतोय. आम्ही सिंधुदुर्ग चॅनल वरती यावेळेस सुरेख फटका या पाहायला मिळतोय. निश्चितच यशरक्षकांना थोडंफार गॅदर करण्यात चूक होते आणि बघताना ही 30 धाव मैदानावरती तोडतात. हवेच्या स्वरूपात एकूण 8 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. स्ट्रायकिंग एंडला फलंदाज देणारा अजय आपल्याला पाहायला मिळेल. पुन्हा एकदा सुरेख फटका कव्हर रिजनला केलेला फटका पाहायला मिळतो. एकेरीचा फटका मैदानावरती एका वृत्ती सांगितली धावसंख्या पुढे सरसावते ती म्हणजे 2 षटकांची समाप्ती केली. 28 धावांचा पाठलाग करताना 3 गड्यांच्या मोबदल्यात 9 धावा धावफलकावरती पाहायला मिळते ती म्हणजे बाजारपेठ कट्टा संघाची. निश्चितच मी म्हटलं होतं लो स्कोरिंग मॅचेस वरती अशा प्रकारे गोलंदाजी केली पाहिजे आणि ते प्रात्यक्षिक मात्र मैदानावरती पाहायला मिळते स्वराज ग्रुप सातोळी संघाच्या बाजूने. निश्चित 28 धावांवरती रोखण्यात यशस्वी ठरला होता संघ म्हणजे कट्टा. पण आता मात्र फलंदाजीमध्ये आपले एका मागोमाग एक गडी तंबूच्या दिशेने जाताना पाहायला मिळत आहे. संयमी खेळी मैदानावरती करणं गरजेचं असेल ते कट्टा संघाला आणि संयमी खेळीच्या जोरावरती विजयाची दिशेने वाटचाल करणं गरजेचं असेल. विजयाचं समीकरण पाहिलं गेलं तर 12 चेंडू आणि 19 धावांची आवश्यकता मैदानावरती असताना स्ट्रायकिंग एंडला फलंदाज पाहायला मिळतोय राकेश. सुरेख फटका यावेळेस पाहायला मिळतोय. चौकाराची मोड ठेवली जाते ती राकेशच्या बॅट मधून. सांघिक धावसंख्या ही 4 धावांनी पुढे सरसावते ती म्हणजे 13 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. 9 चेंडू पाहायला मिळेल. यावेळेस खराब चेंडू म्हणावा लागेल. एकूण 3 की 2 एकूण 2 धावा पाहायला मिळतात. 2 धावांची सांघिक धावसंख्या पुढे सरसावते. पुन्हा एकदा दुहेरीचा फटका मैदानावरती चांगली फटकेबाजी आता मात्र राकेशच्या माध्यमातून 17 धावा धावफलकावरती. पुन्हा एकदा फटका पाहायला मिळतोय. टॅकलचा फटका एकेरीचा फटका मैदानावरती. एका धावांची सांघिक धावसंख्या पुढे सरसावते ती म्हणजे 18 धावा धावफलकावरती पाहायला मिळतोय. निश्चितच या चांगल्या फटकेच्या जोरावरती विजयाचं समीकरण पुन्हा एकदा 20 धावा धावफलकावरती पाहायला मिळतंय. विजयाचं समीकरण 8 चेंडू आणि 8 धावेची आवश्यकता. पुन्हा एकदा सुरेख फटका काय कमालीचा अटॅकिंग फटका पाहायला मिळतोय तो बॅट मधून राकेशच्या आणि या चेंडूवरती 4 धावा पुन्हा एकदा वसूल केल्या जातात. 4 धावेने सांघिक धावसंख्या पुढे सरसावते ती म्हणजे 24 धावा 4 धावांची आवश्यकता. निश्चितच मी म्हटलं होतं संयमी खेळी करावी लागेल. 4 धावा वसूल केला तर अनिश्चितच 5 क्षणी षटकावरती सामना मात्र संपवला जातोय आणि विजयी संघ भरतोय तो बाजारपेठ कट्टा संघ. होय
हे छाया नवीन संघ जर आला असेल तर लवकरात लवकर समालोचन कक्षामध्ये येऊन आपल्या संघाची नोंदणी करून घ्यायची. अरे होते आता स्वप्नील सातोळी संघाच्या खेळाडूंचे समालोचन कक्षामध्ये स्वप्नील संजोग माणूस बोला नको आवाज येतो आवाज ये ना ना पिच्छा हो मागे चहा घे खाऊन चहा पितो अरे काय आमचं अरे अरे मी जिंकतोच नाही खाला
हा मग एक खेळावं ना एकदा खेळा ना दोन मालवण आणि एक तीनच टीम होता तू कोण आली होती नवीन काय खेळायचं मालवण खेळतो खेळा सगळ्यांनी विकेट घ्यावा ना एक बॉल मला वाईट वाटलं कट्टोकट मॅच झाली म्हणून जरा वाटलं नाही तर कमीत कमी 6 ते 7 स्पिन करून गेलो अमन आणि स्लो तो वेट करून मारवतो तो काढवतो काला चल मग आता नवी 2 इले ना मालूम मग पिंगोळी निघाली पिंगोळी लावता पिंगुळी निघाली हा येता हे थांबते बोलले आता कोणा दोन मालून एक राहुली एक अरे मी काय म्हणते टीम नाही ना मग खेळव ना तू मग पिंगुळी बाईक घेतला डायरेक्ट एकच बरोबर हो आपापच कशी लावते हे बोलले थांबते आपण थांबूया त्याच्यात जिंकत ती फक्त तिसऱ्याचा काय करतो पहिल्या राऊंड गेलं पण साऊंड बंद हा खय गेलं माईक सुरू आहे अरे तो काय जास्त लागायचे तो म्हणते मालून पैकी फर्स्ट राऊंडमध्ये नको तो यश काय ती गवळ देव कुठं येणार होती ती कायला यश
हे सुरू कर ह्या माईक काही क्षणातच पुढील सामना खेळवला जाईल. थोड्याच वेळात पुढील सामना सुरू होईल. सुकवाड बाजारपेठ ग्रामस्थ मंडळ व बाजारपेठ बॉय सुकवाड आयोजित भव्य अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा 2024 आजचा दुसरा दिवस आणि आतापर्यंत 5 सामने या दिवसातले झालेले आहेत. सर्व क्रीडा रसिकांनी याचा आनंद देखील घेतला. आता मात्र लांबच्या संघांचा असा हा गट मालवण, कुडाळ, टिंगुळी असे वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले खेळाडू आपला खेळ दाखवण्यासाठी थोड्याच वेळात सामन्याला सुरुवात होईल. नवीन संघ जर आला असेल त्यांनी कॉमेंट्री बॉक्स मध्ये नोंद करायची आहे. नवीन संघ कॉमेंट्री बॉक्स मध्ये नोंद करायची आहे. तसंच या स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक 7,000 व चषक कैलासवासी प्रकाश मोरजकर यांच्या स्मरणार्थ श्री विक्रम मोरजकर यांच्याकडून, तसंच द्वितीय पारितोषिक श्री इच्छापूर्ती मंगल कार्यालयाचे मालक श्री समीर परब यांच्याकडून, वैयक्तिक बक्षिसे मालिकावीर, उत्कृष्ट फलंदाज आणि उत्कृष्ट गोलंदाज ही बक्षिस श्री सागर कुशे यांच्याकडून देण्यात आली आहेत. सर्व देणगीदारांचे मंडळातर्फे हार्दिक आभार. तसंच लहान मुलांची स्पर्धा उद्या ठेवली जाईल. या स्पर्धेचे चषक व बक्षीस श्री आदित्य पडते यांच्याकडनं देण्यात आला आहे. तसंच हे सर्व सामने YouTube लाईव्ह द्वारे आम्ही सिंधुदुर्गकर या चॅनलवर सुरू आहेत. त्याचं नियोजन बघतायत ते संजोग कुंदप. तसंच या स्पर्धेसाठी ऍडव्हर्टाइजमेंटच्या स्वरूपात ज्यांनी देणगी स्वरूपात मदत केली आणि हे फ्लॅक्स लावण्यासाठी जे सहकार्य केलं ते सर्व देणगीदारांचे मंडळातर्फे आभार. तसंच एक प्रमुख ऍडव्हर्टाइजमेंट आपल्याला बघायला मिळते ती म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्र कट्टा ब्रांच यांनी देखील मोठं सहकार्य करून आमच्या मंडळासाठी देणगीच्या स्वरूपात चांगलीच मदत केली. त्यांचं देखील मंडळातर्फे आभार. श्री सत्यनारायण महापूजेनिमित्त सालाबाप्रमाणे दरवर्षी विविध कार्यक्रम राबवले जातात. ग्रामस्थ मंडळ सुकवाड आणि बाजारपेठ बॉई सुकवाड यांच्या वतीने शनिवार दिनांक 28/12/2024 रोजी सायंकाळी 7 वाजता श्री सत्यनारायण महापूजा मांडावरची पूजा नियोजन करण्यात आलं आहे. तरी सर्व भाविकांनी तीर्थप्रसाद अवश्य लाभ घ्यावा. प्रत्येकाचं म्हणणं द्या ना. चावी ठेवली का?
हॅलो मी उघडला काय चालू होती तेव्हा बघितले झाले असते 12 मिनिटं. हो ना नवीन संघ जर आला असेल त्यांनी कॉमेंट्री बॉक्स मध्ये नोंद करायची आहे. किती 11 जुलै किती वेळ पहिला 8 ते 9 9 नंतर 11 आणि आता 12 वाजता आता होणारा सामना अक्षय स्पोर्ट मालवण विरुद्ध देवाकाजी गुरामवाड. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी मैदान द्यायचं आहे. नाणेफेक होईल आणि सामना लवकरात लवकर सुरू होईल. देवाकाजी गुरामवाड विरुद्ध अक्षय स्पोर्ट मालवण. अक्षय स्पोर्ट मालवण दरवर्षीप्रमाणे हा संघ येतो आणि उत्कृष्ट प्रकारचा खेळ आमच्या मैदानात दाखवतो. यंदा देखील त्यांच्याकडे तीच अपेक्षा असेल. 2 ते 3 वेळा ते चषकाचे मानकरी ठरले आहेत. बघूया यावर्षी ते काय करू पाहत आहेत आणि तसंच गुरामवाड संघ यांना देखील शुभेच्छा. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी व खेळाडूंनी मैदानात येण्याची कृपा करावी. नाणेफेक करून घ्यायची आहे आणि या सामन्यासाठी नाणेफेक करतील चेतन मुसळे यांनी मैदानात जायचं आहे नाणेफेक करायला. चेतन मुसळे मैदानात जायचं आहे. आपण घेऊन या हे संजोग स्कॅन होणार नाही मेले ते बघ स्कॅन करतो होता स्कॅन होता. संजोग कुंदप संपर्क साधायचा आहे सगळ्यांची. स्कॅनर युट्यूब लाईव्ह दोन्ही संघाचे कर्णधार. चॅनलचं नाव आहे आम्ही सिंधुदुर्गकर. आम्ही सिंधुदुर्गकर चॅनलचं नाव लिहिलेलं आहे बोर्डावर, आपण सर्च करू शकता. QR कोड लावलेला आहे, तो स्कॅन करून डायरेक्ट चॅनल वर जाऊ शकता. 501 रुपये टाकले डायरेक्ट जातात तुमच्यावर. गुरामवाड संघाचा कर्णधार आणि अक्षय स्पोर्ट संघाचा कर्णधार मैदानात यायचं आहे. नाणेफेक करतायत चेतन मुसळे सुकळ ग्रामस्थ मंडळाचे. गुरामवाडाची कोण संघ कोण कोण आहे? संघ माहिती आहे मग कॅप्टन उडव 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 नाणेफेक जिंकले ते अक्षय स्पोर्ट मालवण संघाने.
बघूया ते काय स्वीकारतायत आणि काय आव्हान देत आहेत समोरच्या संघाला. हे नको बसा हे दे मला द्यायला. पंचांनी ग्राउंड मध्ये यायचं आहे आणि खेळाडूंना नियम समजवायचे आहेत. पंच रसिक बांदेकर आणि पियुष कुशे, बिली बॉर्डन आणि कॅटल रिचर्डसन दोन्ही हे पंच आयसीसी मान्यता प्राप्त. अक्षय स्पोर्टच्या कर्णधार भेटणार नाही ते उतारले. अक्षय स्पोर्टचा कर्णधार किंवा संघ मालक कॉमेंट्री बॉक्स मध्ये संपर्क साधायचा आहे. हा गुरुमवाड तीनशे दिले. नाणेफेक जिंकून अक्षय स्पोर्ट मालवण संघाने प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलाय. गोलंदाजीचा निर्णय चेजिंग करायला लागेल. दोन्ही पंचांनी मैदानात यायचं आहे आणि नियम समजून घ्यायचे आहेत. रसिक बांदेकर आणि पियुष कुशे, विशाल मुसे दोन्ही संघाच्या खेळाडूंना नियम समजावून घ्यायचे आहेत. 4 षटकांचा हा सामना, कंपल्सरी चेसचा सामना. 4 षटकांमध्ये 2-1-1 अशी षटकांची विभागणी. हे तू वयसर राहू काय नवीन बॉलची टीम हेच ना वराड ना हे अर्धच नाही. कोण कोण ते दिसतात काय? कोण कोण बघतात ते नाही दिसणार. कमेंट करू सांगा. कमेंट करा कोण कोण बघतायत ते. 4 ओव्हर एक नाही 2-1-1 हो मॅच चालू आहे. बॉल दे. दोन्ही इनिंग मध्ये नवीन चेंडू याची देखील दोन्ही संघाच्या खेळाडूंनी नोंद घ्यायची आहे. तसंच लाईन मधने आपलं काम पार पाडायचं आहे. एकाच ठिकाणी सगळ्यांनी थांबायचं नाही आहे. श्रीराम पावसकर याची नोंद घ्यायची आहे. सगळ्यांना सजावून घ्यायचं आहे पूर्ण 40 साईडने. श्रीराम पावसकर हे बॉलर नेम काय? कीपर प्रथमेश सावंत. आपण हात वर करा. कुठे आहे आपण गेलो? नौकडे थांबाय. रोहन रोहन माडी काय काय मेन पंचाचं काम पाहतायत ते बिली बॉर्डन, विशाल मुसे आणि लेग अंपायरचं काम पाहतायत ते रिचर्डसन, रसिक बांदेकर. आयसीसी मान्यता प्राप्त पंचा योगेश. गोलंदाजी पहिलाच वाईड चेंडू आणि अवांतर स्वरूपाने 1 धाव. एकूण 2 धावा.
0 चेंडू झालेला आहे. सुंदर फटका, मात्र एक धाव टॅप स्वरूपात. अतिशय सुखद मैदान एका खेळाडूने गाजवलं म्हणजे तो योगेश. परत एकदा या वर्षी बघूया आपली काय कमाल दाखवतोय खेळपट्टीवर. वाईड चेंडू, वारंवार 1 आणि 2 धावा ढकलण्याचा प्रयत्न आहे, मात्र तेवढं सुंदर क्षेत्ररक्षण आपल्याला बघायला मिळत आहे अक्षय स्पोर्ट्स संघाकडनं. आता मात्र बोल्ड आणि संघाला पहिला झटका बसतोय. अविनाशच्या स्वरूपात 4 या धावसंख्येवर पहिला गडी गारद झाला. पहिल्या षटकात 4 षटकांचा हा सामना. मोठं आव्हान द्यावं लागेल अक्षय स्पोर्ट्स संघाला. दरवर्षी आम्ही बघतो हा संघ येतो आणि कमालीचा खेळ दाखवतो आणि चषक घेऊन जातो. बॅट्समन नाव प्रवीण. गुलामवाड संघासाठी टॅप स्वरूपात 1 धाव. या संघाला देखील आपला चांगला खेळ दाखवण्याचा हा सुवर्ण चान्स. बघूया काय करतायत ते गुलामवाड संघ. देवाक्काजी गुलामवाड. वैयक्तिक पहिला आणि दुसरा तर्फे संघातर्फे दुसरा शतक घेऊन आलाय तो प्रथमेश. वाईड चेंडू, सुंदर फुलटॉस चेंडू होता. बॅनर शॉट. एक या धावसंख्येत वाढ होते. ती होते 7. 1 गडी बाद 7. सुंदर चेंडू फेक, स्लोवर चेंडू आणि फिरकी. चांगली चेंडू फेक आपल्या गोलंदाजी प्रथमेश. सामना करतोय तो अमित. आता मात्र 5 झाला. फुलटॉस चेंडू होता, मात्र योग्य तो समाचार काही घेऊ शकला नाही आणि संघाला दुसरा झटका बसतोय अमितच्या स्वरूपात. बॅट्समन नाव शांताराम. प्रणय. सुंदर चेंडू फेक वारंवार आपल्याला बघायला मिळते. पहिला चेंडू वगळल्यास अतिशय चांगली गोलंदाजी आपल्याला बघायला मिळते ती प्रथमेश यांच्याकडनं. आणि एक गडी गारद केलाय. दुसरा गडी आपल्या षटकात आणि ओव्हरऑल 3रा गडी गारद झाला आहे. 7 या धावसंख्येवर. लाईन मध्ये आपलं काम पार पाडायचं आहे. नितेश नार्वेकर हे जी नोट घ्यायची आहे. बॅट्समन नाव काय? बॅट्समन नाव नरेंद्र. 2 षटका समाप्तीनंतर धावसंख्या होते आहे 3 गडी बाद 8 धावा. 2 षटक बाकी. स्ट्राईकवर आलाय तो. बॉलर नाव वारंवार 1 आणि 2 जोरदार फटके मारण्याची गरज आहे. 4च्या स्वरूपात धाव वाढवण्याची गरज आहे, मात्र ते काही शक्य होत नाही आहे. बघूया आता काय करताय गुलामवाड संघ. आणि धावतीच्या स्वरूपात आणि एक गडी गारद झालाय. चांगली गोलंदाजी, त्याच्यावर चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला बघायला मिळत आहे. ते अक्षय स्पोर्ट मालवण संघाकडनं. स्ट्राईक वर आहे तो टॅपच्या स्वरूपात 1 धाव. अजूनही 1 षटक बाकी आहे. जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता, मात्र तो असफल झाला आणि निर्धाव चेंडू निघाला. धावसंख्येत काही वाढ होत नाही. 30 धावते ती 10 या धावसंख्येवर. 4 गडी बाद आणि एक सुंदर चेंडू फेक आणि तेवढंच सुंदर विकेट किपरिंग. तीन षटकाचा अत्यंत धावसंख्या होती 10.
5 गडी बाद. शेवटची जोडी मैदानात. बॅट्समन नाव, बॉलर नाव राहुल. वैयक्तिक पहिला आणि संघातर्फे तो सुंदर घेऊन आला राहुल. सामन्यावरील तो निखिल. फुलटॉस चेंडू होता, मात्र टॅप स्वरूपात एक धाव. पहिल्यांदाच आपण या सामन्यात बघू शकतो स्टंपावर बॅट मारून आउट झाला आणि संघाला शेवटचा गडी गारद झाला. 11 या धावसंख्येवर. अतिशय सोपं आव्हान म्हणावं लागेल अक्षय स्पोर्ट मालवण संघासमोर. ज्या प्रकारचा संघ आहे, माझ्या मते पहिल्या किंवा दुसऱ्या षटकात सामना संपवेल. बघूया योगेश येतोय का स्ट्राईक एंडला आणि सामना संपवतोय का. नवीन ना अतिशय छोटा आव्हान, पण बघूया काही फाईट देऊ शकतात काय देवा काजी गुरामवाड संघ आणि हा सामना रंगतदार करू शकता काय. 4 षटकात 12 धावांची आवश्यकता अक्षय स्पोर्ट मालवण संघाला. पिंगुळी संघ आला असेल तर कॉमेंट बॉक्स मध्ये नोंद करायची आहे. पिंगुळी संघ बॅट्समन आलाय. स्ट्रायकिंग एंडला योगेश. नॉन स्ट्रायकर बॅट्समन नाव गणेश. गोलंदाजी मार्ग आहे तो अविनाश. वैयक्तिक पहिल्या संघातर्फे पहिल्यासाठी घेऊन आले तो अविनाश. सामना करेल तो योगेश. सुंदर फटका, मात्र सुंदर क्षेत्ररक्षण, मात्र टिकलं स्वरूपात एक धाव. वैयक्तिक आणि संघाचं धाव संख्येत 1 ने भर पडते याची होते. टोटल 5 धावा. रन्स आहे तिकडे. वाईड चेंडू. काहीचा सामना आपण हा बघतोय चुकला आहे, पूर्णपणे चुकला आहे तो मालवण संघाकडे. इकडे बघतास मॅच कडे बघा. अरे मॅच कडे कंप्लीट बोलतो मी मताला बघायला मॅच बघा. इकडे पाठी काय बघतो. 2 धावांची आवश्यकता. चांगल्या क्षेत्राच्या सगळं गोलंदाजीवर करतो तो अविनाश. आता मात्र 1 धाव. आणि हा सामना पहिल्या षटकात संपलेला आहे तो अक्षय स्पोर्ट मालवण संघाने हा सामना जिंकला आहे. पुढच्या फेरीत प्रवेश घेतला आहे आणि गुरामवाड संघाला निराशाजनक हा पराभव स्वीकारावा लागला. छोटं आव्हान दिलं होतं, ऑल आउट झाले होते 11 या धावसंख्येवर. 12 धावांचं लक्ष होतं ते मात्र पहिल्या षटकात पार पाडलं. 5 चेंडूगत सामना संपवला. जास्त काय लागतो आता होणारा सामना GS गावराई विरुद्ध मालवण संघ. दुसरा मालवण संघ नाव काय आहे? नारायण स्पोर्ट मालवण. नारायण स्पोर्ट मालवण
कर्णधाराने खेळाडूंनी मैदान द्यायचं आहे. सामना खेळवायचा आपला नाही वडे लवकरात लवकर मैदान द्यायचं आहे. GS गावराई विरुद्ध नारायण स्पोर्ट मालवा. 41 झालेत 9 शिल्लक लावून दे भेटू काय तुमच्याकडे सांग ते काय इष्ट मेल्या दूरच काढतो त्याच्यात ना पाहू ना असंच बोललं अजी जण डोक्यात हातानं काही जा पाठ करा जरा मोठे काढून ते काय सांग 100 रुपये वडापाव काही तळून विचार ए 6 दगडांचा सामना 6 षटकांचा सामना असं असं सागरे सागर इंटरव्ह्यू दिला काय दिला अरे नाही बंद झाले खालचा काय कॅन्सर पेन्सर होत काय अजून 50 कुठलाही नवीन संघ जर आला असेल त्यांनी कॉमेंट्री बॉक्स मध्ये नोंद करायची आहे. 1000 रुपये काढू शकता तेवढे खेळाडूच्या संघाच्या खेळाडूंनी कर्णधाराची नोंद घ्यायची आहे. कोण गावता मग आता होणारा सामना GS गावराई विरुद्ध नारायण स्पोर्ट मालवण. दोन्ही संघाच्या खेळाडूंनी मैदान द्यायचं आहे. नाणेफेक होईल. नियम समजून घ्यायचे आहेत आणि सामना लवकरात लवकर सुरू करायचा आहे. आता नको देऊ चल बाहेर दोन्ही संघाच्या कर्णधारांनी पहिलं मैदान द्यायचं आहे. दोन्ही संघाचे कर्णधार मैदान द्यायचं आहे. नाणेफेक होईल आणि या सामन्याचं नाणेफेक करतील सिद्धेश पावसकर, आमचे मंडळाचे आधारस्तंभ सिद्धेश पावसकर या सामन्याचं नाणेफेक करतील. सिद्धेश पावसकर यांनी देखील मैदानात यायचं आहे लवकरात लवकर. एक चाय घेतो नाणेफेक करून घ्यायचे. सिद्धेश पावसकर दोन्ही संघाचे खेळाडू आले आहेत. मैदानाच्या मध्ये घेऊन पिचवर घेऊन नाणेफेक करायची आहे. मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी देखील लाईनमनचं काम पार पाडायचं आहे. श्रीराम पावसकर, रोहन माडिक, करण बांदेकर, प्रथमेश जोयांजू, हर्ष शेळके इथे बसून काय आहे. ओमकार माडिक यांनी देखील नुसते वडे खात बसायचे नाहीये. मंडळाचं काम देखील करायचं आहे. संजोग कुंदव आपलं काम चोख पद्धतीने पार पाडतायत. आपण देखील आपलं काम पार पाडायचं आहे. सिगरेट खपले असते
बंद ठेव रे मध्ये मध्ये नसताना आणि ते कोणी जिंकली आणि काय स्वीकारले कॉमेंट बॉक्स मध्ये कळवायचं आहे. नाणेफेक जिंकले ते नारायण स्पोर्ट मालवण संघाने प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलाय. दोघांका तुम्ही बोलायचं नाही आणि भजी आण भजी काय बोलू दे हाय छान छान बाबा कपार पडे तू गेल बाबा रियालिटी पुढे आले जरा तन्मय काय नाही तन्मय बाजला चालतो ए पाणी आण जरा पाणी आण पाणी आण 90 बिटी जप्पे घालू नको पाणी आण त्याच्या लाईक वाटतं बोलत काय बोलता काय बोलता माहित पैसे दी आपला साहेब बडे पाणी अरे 3 पैसे भरून भरून भरणार नाही घरात जाऊ सांग चाय पडणार आता पाणी वाढलं भिजवून टाकल्या मला बी जाऊ द्या आणि मला बंद कर 1 कमी होता ना तुमचा एक लाव दिला कानाक लागान गेलं आता येणारा सामना प्रेक्षकांच्या माहितीसाठी जीएस गावराई विरुद्ध नारायण स्पोर्ट्स मालवण. हे चले नीले ए तो चांगला ए नील हे गेम आहे मी वरना भी प्रथम नाणेफेकीचं कौल लागलं तर नारायण स्पोर्ट्स मालवण संघाच्या दिशेने प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारून फलंदाजीसाठी आव्हानला गेला तर जीएस गावराई संघात सांगून ठेव अरे फ्रेश अजून फ्रेश अजून पाहिजे ना काय करत 6 ते 4 ते निचलो भाया फलंदाज नाव बरोबर चॉईस केली जीएस गावराई संघाची सलामीची जोडी स्ट्रायकिंग एंडवर ओंकार नाव स्ट्रायकिंग एंडवर आदित्य गोलंदाजी मार्गावर गोलंदाज नाव वैयक्तिक गोट्यातला पहिला संघातर्फे पहिला सलामी षटक गोलंदाजी हाताळण्यासाठी सज्ज होता तुषार. सामना कंपल्सरी चेस रवतलो दोन्ही संघाच्या खेळाडूंनी व कर्मचाऱ्यांनी दक्षता घ्यायची. पहिल्या चेंडूवर अवांतर स्वरूपाची एक धाव बहाल करता आणि डिग्ल स्वरूपाची एक धाव म्हणजे 2 धावांची धाव संख्या धावफलकावरती 2 धावा. आता मात्र सुरेख चेंडू मात्र बचाड एक्सट्रॅक्शन म्हणून लागताना डिग्ल स्वरूपाची एक धाव संख्या धावफलकावरती 3 धावांवर. पुढचा चेंडू तुषार जो सामना करतो ओंकार त्या पहिलीचा फटको निश्चितच डिग्ल स्वरूपाची एक धाव प्रदान करतो. एकेरी धावनीची धाव संख्या धावफलकावरती असलेली
4 धावांवर. आता मात्र लेन लाईन विस्कारता निश्चितच पाहिल्यानंतर तो चेंडू डिक्लेअर स्वरूपाची 1 धाव मिळतली. सुरेख फटको मात्र थोडासा गचा क्षेत्ररक्षण. एक छोटी धाव घेण्यात सफल ठरले. धावसंख्येत 1 ने बदल झालो. धावसंख्येत फलकावरती 6 धावा. पुढचा चेंडू आता मात्र स्ट्रायकिंग एंडवर आदित्य. सुरेख चेंडू फेक निर्धाव चेंडूची गणना केली गेली. धावसंख्या जायच्या ठरवली. पहिल्या षटकातले काही चेंडू बाकी. आता मात्र पंचांचा इशारा नो चेंडू चो आणि 2 धावा. 2 नवीन धावफलक गल्ला. धावसंख्या धावफलकावरती 8 धावांवर. पुढचा चेंडू तुषार तो पहिल्या षटकातलं सामना करतो आदित्य. चेंडू सन्मान देता डिक्लेअर स्वरूपाच्या एकेरी धावे ढकलता. एकेरी धावेची धावसंख्या हलतली. धावसंख्या धावफलकावरती. आता मात्र सुरेख गोलंदाजी एसटी उद्ध्वस्त केले गेले. पहिला कलाम पहिलो धक्को आदित्यच्या स्वरूपात GS गावराई संघात. धावसंख्या मात्र त्याच्या ठरवली 1 गडी बाद 9 धावांवर. पंचांचा इशारा पहिल्या षटकाची सांगता. निश्चितच पहिल्या षटकाच्या सांगते अखेर. धावसंख्या धावफलकावरती 9 धावांवर. गोलंदाज नाव वैयक्तिक गोलंदाजला पहिल्या संघातर्फे दुसरा षटक हाताळण्यासाठी सज्ज होतो मितेश. जर काही तो नवीन संघ येईल असेल तर कॉमेंट्री बॉक्स कडे नक्की संपर्क साधूचा. पहिलं चेंडू सुरेख क्षेत्ररक्षण निर्धाव चेंडूची गणना. धावसंख्या जायच्या ठरवली 9 धावांवर. आता मात्र अतिशय सुरेख फिरकी चेंडू निश्चितच चकवा खाऊन निर्धाव चेंडू गणना झाली. चला तो दुसरा चेंडू निर्धाव काढण्यात सफल ठरलं तो मितेश. पुढचा चेंडू दुसऱ्या षटकातलं सामना करतो सलामी फलंदाज ओमकार. फटको मारतो प्रयत्न मात्र तेवढं सुरेख चेंडू. धावसंख्या मात्र स्थिरवली ती 9 धावांवर. फटको मारतो प्रयत्न निश्चितच गडी बाद होतो. दुसऱ्या कलम दुसरं धक्को GS गावराई संघात ओमकारच्या स्वरूपात. फलंदाज नाव खरोखरच दुःखी स्थिती असलेली तिची आता मनात. कारण त्याचं नाव पण लिहिलं गेलं नाही स्कोर बोर्डवर आणि बाहेर परतलो. सलग तो दुसरं गडी तिसरं गडी बाद करण्यात सफल ठरलं तो मितेश. गोलंदाज नाव वैयक्तिक कोट्यातला दुसरा संघातर्फे तिसरा षटक हाताळण्यासाठी सज्ज होतो तुषार. पाचवा गडी बाद झालो. धावसंख्या मात्र स्थिरवली होती 9 धावांवर. संघ अलर्ट झालो 9 धावांवर. विजयासाठी साधा सोपा उद्दिष्ट ठरवण्याचा मालवण संघासमोर 10 धावांचा. सुरेख गोलंदाजीचा नजारा मितेश कडनं बहुत मिळालो. मिडन ओव्हर आणि हॅट्रिक ज्याने गोलंदाजीत घेतली तो मितेश. मालवण संघाकडनं सलामीची जोडी 10 धावांचं उद्दिष्ट घेऊन त्या पहिलं फटको आपल्या वैयक्तिक आणि संघाचा खाता बोलता
पुढचा चेंडू अजय इथं सामना करतो बंटी बंटी आहे तू तुषार बंटी धाव संख्या मात्र पहिल्यांदा तो चेंडू आणि एका स्वरूपाची एक धाव म्हणजे 2 धावा 2 धावेनिशी धाव संख्या मात्र 3 धावांवर पुन्हा एकदा पंच विशाल मुसळे दोन यात समांतर करतात स्वेर चेंडू घोषित करतात आता मात्र षटकार मारून तंबूत परत केलो पहिला कलाम तुषारच्या स्वरूपात पुढचा चेंडू अजय जो सामना करतो नवीन फलंदाज 2 धावा धाव संख्या 7 धावांवर विजयासाठी 3 धावांची गरज सुरेश पटको स्वतःच्या पवित्रमध्ये सुरेश क्षेत्ररक्षण अजय यांना बहुत मिळतात पुढचा चेंडू त्यात पहिलं पटको निश्चितच 1 धाव एकेरीचा वेळ समीकरण बदलला 8 धावांमध्ये विजयासाठी 2 धावांची गरज दुसऱ्या षटकातलं पहिलं चेंडू सुरेख क्षेत्ररक्षण स्वतःच्या पवित्रमध्ये ओंकारचा बोट मिळतात आता मात्र विजयी चौकार या 4 धावांविषयी सामना विजयी झालो नारायण स्पोर्ट्स मालवण संघ गणेश सुर्वे कॉमेंट्री आमचे रजत वाळके करतायत गणेश सुर्वे आता कमेंट बघितलं तुमच्या भाजी खावी अजून कोणाला काय विचारायचं असेल तर चॅट बॉक्स मध्ये चॅट ओपन आहे चॅट सुरू करा मी आता चॅट बघत आहे 10-20 पर्यंत हे लाखाचे खेळाडू बाहेर जातो सगळं आपण काय धन्यवाद आरवी स्कुबा डायव्हिंग तारकर्ली मालवण तुमची टीम असेल तर घेऊन या पुढच्या वर्षी आपल्या इकडे नक्की खेळवूया लाईव्ह वर कोण कोण आहे आता खूप जण आहेत आता आरवी स्कुबा डायव्हिंग तारकर्ली मालवण खूप छान आता कोणाची मॅच आहे आता कोणची नाव सांग SS7 पिंगुळी वर्सेस सुकाळवाड बाजारपेठ बॉईज आता ही मॅच होणार आहे आपली होम टीम आहे एक आणि त्यांच्याबरोबर खेळेल ती म्हणजे पिंगोळी ती
तुझा विचार घ्या ते जंगलात आमका 30 वाले चिपळूणमध्ये तिथे सांगा आमका आईला पोडी कॉमेंट्री सांगत आहे तो म्हणजे विशाल वाळके. माझ्या खुर्ची टाकत आमच्या लिस्टनुसार हडपीवाडी संघ नाही आहे आमच्या लिस्टमध्ये, म्हणजे टीम आलीच नाही आहे. ऑल द बेस्ट. येस दे आर बेस्ट एव्हरी टाइम ऑन दिस पिच. जबरदस्त खेळतात. हो. दरवर्षी बक्षीस मिळतात. हां. खूप छान संघ आहे. चॅट बरोबर आम्ही उत्तर फर्स्ट राऊंड चालू आहे का? होय. फर्स्ट राऊंड नाही काय? नाही. फर्स्ट राऊंड आता चालू होईल थोड्या वेळाने. फर्स्ट राऊंड आता सेकंड राऊंड चालू होणार. फर्स्ट राऊंड झालो, शेवटची मॅच. दुसरी ने हो. नाही पहिली याचा. मी थोडा वेळ अवेलेबल नव्हतो त्याच्यामुळे मला खरोखर माहीत नाही का, बट आता सेकंड राऊंड असेल नक्कीच. असाच कमेंट बॉक्समध्ये आम्हाला साथ देत राहा, म्हणजे आम्हालाही चांगलं वाटतं. असा चॅट बॉक्समध्ये काही ना काही आपली टिप्पणी लिहित राहा, जेणेकरून की मी तुम्हाला आन्सर करीन. बरोबर ना? प्रेक्षकांच्या माहितीसाठी चालू असलेलं सामनो पिंगुळी विरुद्ध सुकाळवाड. जयमान सुकाळवाड विरुद्ध पिंगुळी. प्रथम क्षेत्ररक्षण करताना संघ दिसतो पिंगुळी संघ. फलंदाजी करताना संघाची जोडी सुकाळवाड संघाची. स्ट्रायकिंग वर विशाल मुसे धडाकेबाज फलंदाज. एक जुनं जाणतो खेळाडू सुकाळवाड संघाचं कशा प्रकारचं खेळ या स्पर्धेत करतो आपल्या संघासाठी. सुरेख फटको, त्या पैसा फटको निश्चित डिप्लेस रुपयाची एक धाव. या एके धावेनिशी आपला वैयक्तिक आणि पुढचं चेंडू. धाव संख्या मात्र 2 धावा. पुन्हा एकदा त्या पैसा फटको निश्चित डिप्लेस रुपयाची एक धाव. धाव संख्या धाव फलकावरती 3 धावा. वैयक्तिक कोटीतला पहिला संघातर्फे सलामी पहिला षटक सज्ज असा गोलंदाज उमेश. 5वा चेंडू प्रगतीपथावर असतो. सुरेख गोलंदाजी उमेश कडनं बहुत मिळता. विशाल मुसे बीट होतो. तिकडे नको बाहेर काढ. एक धावेने वाढतली धाव संख्या 10 फलकावरती 4 धावा. पुढचा चेंडू. इथे सुकवाड संघ जरा खराब बॅटिंग करताना इथे. सुरेख गोलंदाजी निर्धाव चेंडूची सांगता. पहिल्या षटकाची सांगता. धाव संख्या मात्र स्थिरावली पिंगळी बाद 4 धावांवर. स्ट्रायकिंग इनवर रोहन षटकारला 500 रुपये माझ्याकडून वैयक्तिक. तीनही पेज बॉलर षटकार मारला 500 रुपये. माझ्याकडनं 1000 रुपये. वैयक्तिक कोटीतला पहिल्या संघातर्फे दुसरा षटक बंटी. 2 मारले.
गमावले सुरेश पटतो 1,500 रुपये टीम वैयक्तिक गमावले. खाता खोलला गेला. संघाच्या सांघिक धावसंख्येत भर पाडली गेली. धावसंख्या 6 धावा. आता मात्र निर्धाव चेंडूची गणना त्याच्या फॉलोथ्रो मध्ये सुरेश क्षेत्ररक्षण बंटीचा भोग मिळता. पुढचा चेंडू चला तुझा वॉचिंग चेंडू मध्ये मिळता. एक ऍड झालेत ते म्हणजे माझे पुढचा आवडते चेंडू व्यक्ती आहेत. आता मात्र नाव घेत नाही पण असू दे आता. अरे होय रे माहिताच 2 धावा. पुढचा चेंडू आता मात्र षटकार मारून रोहनच्या स्वरूपात पंढरी पहिला गेला. सीट उतरले तिथे. आता मात्र एक गडाचे आदेश कराडे यांचे खास मित्र पंढरी सीट पडते. सुकळवाडचे पंढरी शेठ पडके उर्फ कर्ण आदेश आदित्य पडते गोलंदाजी मार्गावर सज्ज होतो. सुरेश पडते पहिल्या चेंडूवर एक धाव एकेरी धावेनिशी आपला वैयक्तिक खाता खोलला गेला. पंढरी शेठ फडके जिगरवाला. ए विशाल तू आता 2 बॉल खेळ बाकी कधी खूप खेळलं. ए 2 बॉल खेळ बाकी कधी. वैयक्तिक कोट्यातला पहिला संघातर्फे शेवटचा तिसरा षटक गोलंदाजी मार्गावर सज्ज होता मुन्ना. धावसंख्या मात्र धावफलकावरती 9 धावा. आता मात्र सामन्यात परिस्थिती विसल्या बाहेर चल बाहेर मार बाकी कधी. मांजराचा खेळ आणि उंदराचा मारण अशा परिस्थिती बहु मिळता निश्चितच बाहेरंगाचा चेंडू पण रसिक बांदेकर दोन याचा मंत्र करून घोषित करतो. निश्चितच स्क्वेअर चेंडू एक धाव. आता मात्र त्या पैसे फटकून तिथं एक धाव मिळतो. एक धावेनिशी धावफलक कळतला. धावसंख्या धावफलकावरती 11 धावा. पुढचं चेंडू तिसऱ्या षटकातलं बस झालं एकदा बाकी रुपयाची एक धाव. बाकी कधी रे झाला. अरे काय खेळलं बाकी कधी. चालू असलेला शेवटचा षटक टाकता मुन्ना. सामना करतला सलामी फलंदाज विशाल. आता मात्र एसटीसी होतो निश्चितच नॉट आउट झाला होतो. धावसंख्या मात्र धावफलकावरती 12 धावा. क्रिसच्या बाहेर म्हणता आज नाही काही. नवीन फलंदाज चेतन. सामना करतला मुन्ना तो 3 गडी बाद. धावसंख्या मात्र स्थिरावली ती 12 धावांवर. हा पंढरी शेठ क्या कळाला. आता मात्र सुरेश गोलंदाजी मुन्नाची 20 रुपयाची एक धाव. धावसंख्या 13 धावा. अरे वा 2 20 रुपयाचे 2 धावा. त्या 2 धावांची पहिल्या इनिंगची सांगत झाली. धावसंख्या मात्र धावफलकावरती 15 धावा. म्हणजे विजयासाठी उद्दिष्ट असतं आता इंग्लंड संघासमोर 16 धावांचा. असा बरोबर दिसत बघ बघ मग रिप्ले करून बघ. सलामीची जोडी दोन्ही फलंदाजांची नावं सांगून ठेव. सलामीची जोडी स्ट्रायकिंग एंडवर बंटी स्ट्रायकिंग एंडवर सुरज गोलंदाजी मार्गावर श्रीराम पावसकर सज्ज होतो. पहिले चेंडू सन्मान देता एकेरी धावेनिशी
बंटी आजला वैयक्तिक आणि संघाचा गदा गोलता डाव संख्या एक डाव. आता मात्र बायला चेंडू बघतावजी मागतावडे असं चेंडू धाव संख्या 3 निवड झाली 2 निवड झाली धाव संख्या 3 धावा. पटको मात्र गटार चित्रक्षण आणि पाठ बरोबर श्रीराम पावसकरच्या धाव संख्या 4 निवडली 7 धावांवर. हा पंढरी आता मात्र निर्धाव चेंडूची गणना दिग्गज रुपयाचे 2 धावांसाठी फक्त 2 धावांची धाव संख्या त्या फलकावरती 9 धावा. आता मात्र वन चेंडू आता मात्र 4 धावा 4 धावांची धाव संख्या 14 धावांवर. विजयासाठी 2 धावांची गरज. वैयक्तिक गोलंदाजीतला पहिला संघातर्फे दुसरा षटक गोलंदाजी मार्कवर सज्ज होता रोहन. एक धाव विजयासाठी पिंगुळी संघात. चांगला विजय होता पिंगुळी संघ. गणेश सुर्वे साहेब फायनल उद्या आहे. फायनल कधी आहे तुझ्या? फायनल उद्या आहे. फायनल उद्या आहे ठीक 10 वाजता. 10 नाही 8 वाजल्यापासून सुरू होईल ना. नाही उगाच सांगू नको. आजचा हा दुसरा दिवस स्पर्धेतला आणि जेव्हा सुरू होईल तेव्हाच लाईव्ह आपण आधी सुरू करूचो ना. लाईव्ह सुरू असेल नाही आधी नाही. बाजारपेठ कट्टा विपक्ष मानवता 2 संघांमध्ये एक अतुल्यपणे लढत मैदानावरती आपल्याला पाहायला मिळेल. त्या सामन्याची नाणेफेक करतील पियुष कुशे पंच. या सामन्यावरती पंच म्हणून जे काम पाहतात त्यांच्या उद्या कॅप्टन उद्या 8 वाजता घेऊन यायची. वाईडा सगळं आहे. शॉर्ट करणे पाठव मग कापू गोळा काप आताच का बंद झालं रे त्याच्यात लाईव्ह बघताय. कमेंट वाचू का कमेंट लाईव्ह चॅट लाईव्ह चॅट कमेंट वाच. दिस इज अँड फॉल दिस इज कॉल्ड बाजूबॅट गोइंग ऑन. खूप छान मेले घे फर्स्ट. गणेश सुर्वे साहेब खूप वेळ आला बाई. त्यांना अभिनंदन ह्या सांग. आभार धन्यवाद खूप खूप धन्यवाद. तुमचा संघ नाही आला हडपीवाडी येत आहे घेऊन. नको आता नको लेट झाला. पुढच्या वर्षी नक्कीच या. पिंगुळीची आता कोणावर लॉट्स पाडायचे आहेत. थोड्या वेळात सांगतो. थोड्या वेळात कळेल. लॉट्स पाडायचे आहेत. कसले कमेंट कट्टा मालवण आणि पिंगुळी मालवण असं तर चर्चा चालली आहे. पण बघूया फायनल डिसिजन सांगतो मी तुम्हाला थोड्याच वेळात काय नक्की होईल ते.
हो हो उद्या परत 18 डिग्री चांगले ना क्रीडा रे हे कमेंट घे काय काय आहे इथं सामन्याची नाणेफेक करायची आहे. रत्नागिरीतून live आहे. एक लांब दोन जाम रत्नागिरीतून नाही, सिंधुदुर्ग मधून लाईव्ह आहे. MS07 सिंदूर सुकाड बाजारपेठ 416534 पिन कोड चालू अदली बदली असते. आता तू 1.65 झाले बोलतात. हळूहळू थेंबे थेंबे तळे थेंबातच खूप पॉवर असते. त्या थेंबाने खूप काय होतं. कमेंट आली ना. करतो वाईट थांब संयम ठेव. लवकरच सुरू. करतील शांतता आहे भांडवल. सुरू करा रायडर. आठवड्यात सामना बाजारपेठ कट्टा विकत त्याचे खूप मालक दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नाणेफेकीसाठी मैदानावरती येण्याची सामन्याची नाणेफेक करतील जगन्नाथ बांदेकर. अच्छा, हा आपण रत्नागिरीवरून आहात. ओके ओके, धन्यवाद साहेब. रत्नागिरीवरून आपला सामना बघताय. सर्व्हिस 08 धन्यवाद. 11 झाले. रायडर कुठून बघताय? रायडर आपण सामना कुठून बघताय? बाजारपेठ कट्टा पुढच्या वर्षीचं बक्षीस 10,000 रुपये आहे. घोषित झालेलं आहे. पुढच्या वर्षीचं बक्षीस 10,000 व चषक. कोणाची टीम असेल तर नक्की संपर्क करू शकता. पुढच्या वर्षी कदाचित जिल्हास्तरीय होतील स्पर्धा, राज्यस्तरीय. इथं बोल करूया 2 मिनिटं. अंपायर चहा प्यायला गेले. दोनों टीम के कप्तान ने मैदान का दावा लेना है. यहाँ पर टॉस होने वाला है. दोनों टीम के आदेश कराळे जर असतील त्यांनी कमेंट मध्ये हाय टाकायचं. आदेश कराळे आदित्य बिर्ला ग्रुप चे चेअरमन. सेकंड राउंड का दूसरा मुकाबला बाजारपेठ कट्टा आदेश कराळे. आदेश कराळे जीत मुकम्मल रोहित करके पडते. मैदान के ऊपर हमें देखने को मिल रही है. ठाणे से लाईव्ह रोहित पडते. आणि होणार. अरे सगळे विचारतात, चल लवकर सुरू कर युट्यूबला. ए सगळे चला रे विचारतात. लवकर, वेळ घालत राहू नका. पियुष सेंड कर मला. चला टॉस उडवतायत आता. इथे का ठेवलंस तू फोन? मंडळाचा निर्णय अंतिम राहील याची नोंद घ्यायची. सर्व ए पियुष बाजूराव लाईव्ह दिसणार. अच्छे स्पोर्ट्स मालवन और बाजारपेठ कट्टा टीमों के कप्तानों ने मैदान पे आने की हिंदी सुरू आला आता. चालू कर मरे आता. विशाल टॉस होने वाला है. जगन्नाथ बांदेकर टॉस करते हुए हमें देखने को मिलेंगे. अच्छे स्पोर्ट्स मालवन बना बाजारपेठ कट्टा दोनों कप्तान आता तू मागचा बघतो. लाईव्ह जा मरे. पाठी जा हा. अच्छे स्पोर्ट्स मालवन टीम ने टॉस जीतने के बाद पहले क्षेत्ररक्षण का निर्णय लेते हुए हमें देखने को मिल रहा है. बल्लेबाजी के लिए माडिक सगळ्यांका लाईन मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी लाईनमनचं काम पार पाडायचंय. यापुढे होणार सामना ज्या संघांनी आपल्या एक सामना जिंकून आहे त्या संघांनी इथे उपस्थित राहायचं याची नोंद घ्यायची आहे. वराड व इतर जागेर चल तुझ्या मगाच्या.
पहले बल्लेबाजी करते हुए हमें देखने को मिलेगी बालापेट कट्टा की तरफ से। दो ओपनर बल्लेबाज कौन से होंगे ये देखना पड़ेगा। पहले ओवर लेके अक्षय स्पोर्ट्स मालवण टीम की तरफ से गेंदबाज हमें देखने जे जे ऑनलाईन आहे त्यांनी चॅट मध्ये आपला प्रतिसाद कळवावा। गेंदबाजी करते हुए हमें देखने को मिलेगा। 4 ओवर का कोण कुठून लाईव्ह पाहत आहे हे आम्हालाही कळू दे जरा। चॅट मधून आपला प्रतिसाद कळवावा। विचार तर चालू कर टाकतात सगळे। सुरू करा बल्लेबाज हमें देखने को मिल रहे हैं कट्टा टीम की तरफ से। स्ट्राइक एंड पर काहीच वेळा मॅच सुरू होत आहे। अभी तो नॉट स्ट्राइकिंग एंड पर शूटिंग सुर्वे रत्नागिरीवरून बघताय। चालू करा हे झाडू बघ रे. गेंदबाजी का मोर्चा लेके गेंदबाज हर्षल हमें पडते देखने को मिल रहे लवकरच हैं। मॅच सुरू होत आहे। अक्षय स्पोर्ट्स मालवण टीम में निश्चित रूप से तुझा घरात सामना 4 ओव्हरचा आहे याची नोंद घ्यायची आहे। दोन्ही संघाच्या खेळाडूंनी कंपल्सरी चेस असते याची नोंद घ्यायची। रत्नागिरीवरून कोणतरी रायडर खायचा विचार सांगणार नाही। रायडर कोण बोलत नाही। रायडर गेले वाटतं। चॅट बॉक्स मध्ये आपला प्रतिसाद कळवावा। पहले गेंद लेकर गेंदबाज हमें देखने को मिलेगा योगेश। स्ट्राइकिंग एंड पर बल्लेबाज होंगे अभी। लक्ष द्या पीयूष। कितने रन बनाए जाएंगे 4 ओवर के इस मुकाबले पर देखना पड़ेगा। पहली गेंद योगेश की तरफ से। स्ट्राइकिंग एंड पर अभी बढ़िया गेंद पर बैट और बॉल का कोई संपर्क नहीं। विकेट कीपर ने अपना काम पूरी तरीके से करते हुए हमें देखने को मिल रहा है। नहीं तो बिंदी गेंद मैदान के ऊपर संख्या स्कोर बोर्ड पर 0। यहाँ पर एक गेंद अच्छी गेंद देखने को मिल रही है। बैट की एज लग के चेंडू गेंद डिक्लेयर हो गई। बढ़िया शॉट 2 रन मुकम्मल करते हुए हमको देखने को मिल रहा है। बल्लेबाज अभी के माध्यम से 3 रन संख्या स्कोर बोर्ड पर पनपती हुई कट्टा संघ टीम की। फिर से एक बार बढ़िया आपको देखने को मिल रहा है। यहाँ पर फील्ड में कोई सी खराबी देखने को मिल रही है। 4 रन मुकम्मल किए अभी है और रन संख्या स्कोर बोर्ड पर 7 रन अभी तक देखने को मिल रहे बादलपेट कट्टा टीम की। अगला गेंद फिर से एक बार गेंदबाज हमें देखने को मिलेंगे योगेश। स्ट्राइकिंग गेंद पर अभी यहाँ पर बढ़िया गेंद गिरने के बाद अंदर की तरफ आती हुई इमू 11 22 की 1 रन के साथ रन संख्या स्कोर बोर्ड पर 8 रन देखने को मिल रही है कट्टा टीम की। अगली गेंद फिर से एक बार योगेश। बढ़िया गेंद फिर से एक बार बढ़िया फील्ड देखने को मिल रही। 2 रन निश्चित रूप से बचाए जाएंगे। 2 रन मुकम्मल होते हुए रन संख्या स्कोर बोर्ड पर 10 रन अभी तक पहले बल्लेबाजी करते हुए हमें देखने को मिल रही है। टॉस लूज होने के बाद बादलपेट कट्टा टीम पहले ओवर का खेल समाप्त होते 2 वर लक्ष ठेवता। 10 रन संख्या स्कोर बोर्ड पर। बढ़िया गेंद कोटा की तरफ से यहाँ पर निश्चित रूप से रनआउट की पहला विकेट यहाँ पर देखने को मिल रहा है बादलपेट कट्टा टीम की तरफ से। रन संख्या स्कोर बोर्ड पर 10 अभी तक हमें देखने को मिल रहे हैं। सुलभ की जगह लेने पर नया बल्लेबाज हमें देखने को मिल रहा है मैदान के ऊपर। आम्हाला माहिती आहे आदेश कराय तुम्ही लाईव्ह बघताय कमेंट मध्ये आपलं आदेश कराय आदित्य ग्रुप ऑफ कंपनीज सामने अभी तुम्हाला मोठं पॅकेज मिळालंय आदित्य बिर्ल्यामध्ये ही बातमी आम्हाला समजली आहे तुम्ही सांगत नाही। 43 लाख 2 रनों के साथ रन संख्या स्कोर बोर्ड पर बनाती हुई माझ्या 12 रन। फिर से एक बार वही लेंथ खराब गेंदबाजी यहाँ पर देखने को मिल रही आदेश कराय आम्हाला मगरपट्टा मध्येच घेऊन जाणार। रन संख्या स्कोर बोर्ड पर 13 रन। पट्टा सिटीचे मालक यहाँ पर निश्चित रूप से बड़े अक्षर खेलने का प्रयास था। आदेशीला अक्षय स्पोर्ट मालवण विरुद्ध दोन्ही ओपनर बल्लेबाज अक्षय स्पोर्ट मालवण तो कोण
अक्षय स्पोर्ट मालूम येते तो कोण? दुसरी टीम कोण? कट्टा बाजारपेठ बॉयज कट्टा. अक्षय स्पोर्ट मालवण विरुद्ध बाजारपेठ बॉयज कट्टा. गेंद अच्छा स्ट्रोक पर अच्छा वहां पर क्षेत्र रक्षण देखने में मिल रहा है मालवण टीम की तरफ से. हरवले आदित्य बिर्ला ग्रुप मध्ये जाऊन हरवले. तो आदित्य बिर्ला ग्रुपचा कॅम्पस मोठा असल्यामुळे पुढचा चेअरमन मॅन्युफॅक्चरिंग युनिटच्या मशीनच्या आत जाऊन राहील. अगली गेंद फिर से एक बार प्रगति पथ पर. बढ़िया स्ट्रोक. एक रन मुकम्मल करेंगे बल्लेबाज योगेश. रन के स्कोर बोर्ड पर 15 रन. अभी तक अगली गेंद गोटा की. बढ़िया स्ट्रोक फिर से एक बार. हर्षल पडते यांचं इथे आगमन होतंय. त्यांचंही मंडळातर्फे हार्दिक स्वागत. विठ्ठल कॅशियसचे सर्व यस जोईल. अगली गेंद फिर से एक बार. बढ़िया स्ट्रोक देखने को मिल रहा है. एक रन मुकम्मल करेंगे इस वक्त. जोईल होय. 2 ओवर का खेल समाप्त. मैदान के ऊपर निश्चित रूप से रन संख्या स्कोर बोर्ड पर 2 विकेट के नुकसान पर 17 रन संख्या स्कोर बोर्ड पर हमें देखने को मिल रही है. टॉस लोगों के पास पहले बल्लेबाजी करते हुए हमें देखने को मिल रहा है बाजारपेठ कट्टा. पंढरी शेट जो नंबर टाकला कोणीतरी 31 कोणी हो कोणीतरी टाकलो बाबा. तुका ओळखतं रत्नागिरीत हे कोण टाकले नाही. काय हिशोब अजय. बढ़िया स्ट्रोक हल्के हाथ से खेला हुआ. 1 रन मुकम्मल करेंगे. 18 रन संख्या स्कोर बोर्ड पर. अगली गेंद फिर से एक बार. यहाँ पर बड़ा स्ट्रोक खेलने का प्रयास. रन संख्या फिर से एक बार 1 रन के साथ आगे बढ़ते कुठे हुए. असशील तर लाईव्ह ये. बड़े स्ट्रोक खेलने ऑनलाइन ये. पड़ेंगे अजय. बाळा तुझे आई वडील तुला शोधत आहेत. यहाँ पर आगे बढ़ के खेलने का प्रयास था. यहाँ पर बैट और बॉल का संपर्क नहीं. 1 रन मुकम्मल होगा. 1 रन के 17 रन के स्कोर बोर्ड पर 20 रन हमें देखने को मिल रही है. अलर्ट क्रमांक 4 वर येऊन थांब. फिर से एक बार तुझे आई वडील इथे वाट बघतायत. अच्छा फील्ड यहाँ पर किया जा रहा है मालवण टीम की तरफ से. दिल्ली गेंद मैदान के ऊपर. मालवण पुणे अलर्ट क्रमांक 4 वर गाडी थांबली आहेत. आदेश आई वडील तुझे इथे वाट बघतायत. 2 तासापासून इथे थांबले. की तरफ से कुठे असशील तर लवकर फलट क्रमांक 4 वर ये. रन संख्या स्कोर बोर्ड पर. बढ़िया गेंदबाजी योगेश की तरफ से. पुणे निगडी मालवण गाडी पराठ क्रमांक MH 12 9712. अगला बल्लेबाज दीप मैदान के ऊपर हमें देखने को मिलेगा. पेस टाइम कर 5 गेंदों का खेल समाप्त होते हुए तीसरी ओवर के आदेश स्वरूप में योगेश हमें देखने को मिलेगा. अपनी खेल की दूसरी ओवर टीम की तरफ से तीसरी ओवर. रन संख्या स्कोर बोर्ड पर 20 रन 3 विकेट के नुकसान पर हमें देखने को मिल रहा है बाजारपेठ कट्टा. अच्छी गेंदबाजी अभी तक मैदान के ऊपर. अक्षय स्पोर्ट्स मालवण टीम की अगला गेंद फिर से एक बार मैदान के ऊपर हमें देखने को मिलेगा. योगेश तैयार होगा. बढ़िया स्ट्रोक. 4 रन मुकम्मल किए जाएंगे. इस तरीके से इस ओवर का खेल समाप्त होता हुआ. रन संख्या स्कोर बोर्ड पर 3 विकेट के नुकसान पर 24 रन हमें देखने को मिल रहे. 4 ओवर का मुकाबला. अंतिम ओवर आखिरी ओवर हमें मैदान के ऊपर देखने को मिलेगा अक्षय स्पोर्ट्स मालवण टीम की तरफ से. इस ओवर पर कितने रन ले जाएंगे ये देखना होगा. 3 ओवर का खेल समाप्त. 24 रन अभी तक मैदान के ऊपर हमें देखने को मिल रहे. 24 हिंदी करना 24. बल्लेबाज योगेश. गेंदबाजी करेंगे संतोष. बड़ा स्ट्रोक यहाँ पर देखने को मिला पर रन संख्या 1 के साथ आगे बढ़ती हुई 25 रन मैदान के ऊपर. अभी तक कट्टा टीम की इस ओवर पर बड़े स्ट्रोक खेलने पड़ेंगे. फिर से एक बार टैप शॉट के स्वरूप में 1 रन मुकम्मल किया जाएगा. रन संख्या स्कोर बोर्ड पर 26 रन. आखिरी ओवर देखने को मिल रहा है संतोष की तरफ से. यहाँ पर रूट से बैट और बॉल का कोई संपर्क नहीं. विकेट कीपर ने अपना काम पूरे तरीके से किया.
बिंदी गेंद मैदान के ऊपर रन के स्कोरबोर्ड पर रुकती हुई 26 रन अभी तक। अगली गेंद फिर से एक बार खराब गेंद। नो बॉल कुल मिलाकर 2 रन यहाँ पर हमें देखने को मिल रहे। रन संख्या स्कोरबोर्ड पर 28। बढ़िया स्वरूप का पक्का 29 रन। रन संख्या स्कोरबोर्ड पर 29। अगली गेंद फिर से एक बार बढ़िया स्वरूप। फिर से एक बार 1-1 रन के साथ रन संख्या आगे बढ़ती हुई 30 रन। रन संख्या स्कोरबोर्ड पर। आखिरी गेंद इस इनिंग का हमें देखने को मिलेगा संतोष की तरफ से। बढ़िया स्ट्रोक यहाँ पर 4 रनों के साथ इनिंग की समाप्ति करते हुए दीप की तरफ से। रन संख्या स्कोरबोर्ड पर 4 ओवर की समाप्ति के बाद 34 रन हमें देखने को मिल रहे। 35 रनों का आह्वान जीत के लिए अक्षय स्पोर्ट्स मालवा टीम के लिए। हे संजोग भैया हे जी चॅट ना लाईव्ह संपल्यानंतर 35 धावांचं आव्हान अक्षय स्पोर्ट्स मालवण संघासमोर 35 धावांच्या रनची स्पर्धी कशा प्रकारे फलंदाजी केली आदेश जाईल कराळे आपले तुमचे आई वडील वाट योग्य असेल, कारण की अक्षय स्पोर्ट्स मालवण संघामध्ये एवढे तुटलेले फलंदाज आणि नाव घेता क्षणी योगेश आपल्याला पाहायला मिळतं। काय एकासाठी 8 जण ऐकतात असू दे ना। योगेश आपल्याला पाहायला मिळेल। व्यक्तिगत या खेळाडूने सुखवडचं मैदान गाजवलंय। मागची बरेच वर्ष चांगली खेळी आपल्या संघाच्या बाजूने केली आहे। काही नाही करायचं 2 मिनिटाची मजा असते। 2 मिनिटाची मजा सांगू तुला अरे अनुभव आहे। नको लाईव्ह वर नको काय प्रेक्षक आपले शिल्प्या गोळ काय म्हणतो नवीन दिलं बरोबर बॉल ते का दाखव रे दाखव दुसरं 35 धावांची आवश्यकता विजयासाठी। अक्षय स्पोर्ट्स मालवण संघाला नाणेफेक जिंकला होता। प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय 34 धावा जमवल्या तर बाजारपेठ करता संघाने आणि 35 धावांचं आव्हान ठेवलं जातंय ते मालवण संघासमोर। त्या 35 धावांच्या रनची स्पर्धी कशा प्रकारे फलंदाजी केली जाईल हे सर्व समीकरण थोड्याच वेळात मैदानावरती स्पष्ट होईल। स्ट्रायकिंग एंडला योगेश पाहायला मिळतो, नॉन स्ट्रायकिंग एंडला गोट्या पाहायला मिळतोय। पहिलं वेळी शतक घेऊन गोलंदाज योगेश समोर। योगेश सुरेख फटका कवर रिझनला पाहायला मिळतोय। दुहेरीचा फटका मैदानावरती वैयक्तिक खात्यावर सांगितलं धावफलकावरती 2 धावा पाहायला मिळत आहे। पुढचा चेंडू प्रगतीपथावरती ताकीद तो योगेश सामना करेल तो योगेश। पुन्हा एकदा सुरेख फटका दुहेरीचा फटका मैदानावरती पाहायला मिळतोय। वारंवार 2 धावेची सांगितलं संख्या 4 धावा धावफलकावरती पाहायला मिळते। ती 35 धावांचा पाठलाग करताना अक्षय स्पोर्ट्स मालवण संघाची। पुढचा चेंडू प्रगतीपथावरती पुन्हा एकदा यावेळेचा सुरेखा फटका बॅक टू बॅक तिसऱ्या चेंडूवरती धमाकेदार फटकेबाजी करत योगेशच्या माध्यमातून 3 चेंडूंवरती सलगते दुहेरीचे फटके सांगितलं संख्या 6 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहेत। यावेळेस पुन्हा एकदा पाहायला मिळेल दुहेरीचा फटका मैदानावरती। 4 चेंडूंवरती दुहेरीचे फटके वसूलले जात आहेत। चांगली फटकेबाजी, चांगलं शॉट सिलेक्शन मैदानावरती पाहायला मिळतं। यावेळेस त्याचा फटका एकेरीचा फटका। आता मात्र मैदानावरती सांगितलं संख्या 1 धावेने पुढे सरसावते ती म्हणजे 9 धावा धावफलकावरती। शेवटचा चेंडू षटकातील पाहायला मिळतोय आपल्याला। योगेशचा सामना करेल तो योगेश।
सुरेख फटका पुन्हा एकदा त्यांचा फटका एक धाव दरम्यान षटक संपते पहिल्या षटकाची समाप्ती केली बिनबाद 10 धावा धावफलकावरती पाहिलं मिळते 35 धावांचा पाठलाग करताना 35 धावांचा पाठलाग करताना अक्षय स्पोर्ट्स मालवण संघाचे यापुढे होणारा सामना नोंद घ्यायचे नारायण स्पोर्ट्स मालवण विपक्ष SS7 पिंगोळी संघ त्याची नोंद घ्यायची दोन्ही संघाच्या कर्णधारांनी उपस्थित राहायचंय पुढील चेंडू सुरेख पाहायला मिळतोय फटका फेरल्यानंतर धाव घेण्याचा प्रयत्न धाव मात्र सुरेखरित्या घेतली जाते धाव पूर्ण होते एका धाव्याने चांगली धाव संख्या पुढे सरसावते ती म्हणजे 11 धावा धावफलकावरती पाहायला मिळते पुन्हा एकदा स्ट्रायकिंग एंडला योगेश आपल्याला पाहायला मिळतोय 11 रन्स झाले कारण की बंद फलंदाज मैदानावरती योगेश सज्ज असेल तर समोर 11 चेंडू दंडात्मक कारवाई पंचांच्या माध्यमातून केली जाते वर चेंडू अवांतर स्वरूपाची धाव बहाल होते आणि सांघिक धावसंख्या 12 धावा धावफलकावरती पाहायला मिळते पुन्हा एकदा दिशा भरकटणारी गोलंदाजी लाईन अँड लेन भरकटणारी गोलंदाजी अजयच्या माध्यमातून होते अवांतर धावेने पुन्हा एकदा सांघिक धावफलकाला चालना मिळते 13 धावा धावफलकावरती पाहायला मिळते आपल्याला ती म्हणजे अक्षय स्पोर्ट्स मालवण संघाची 35 धावांचा पाठलाग करताना अशा प्रकारे फुकटच्या धावा वसूल करतायत फटका तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण निश्चितच एक धाव मात्र काही रोखू शकत नाही एका धावेने सांघिक धावसंख्या पुढे सरसावते ती म्हणजे 14 धावा धावफलकावरती पाहायला मिळते 35 धावांचा बचाव करताना निश्चितच अवांतर कमी टाकावे लागतील खराब चेंडूंची फेकी कमी करावी लागेल ती कट्टा संघाला पुढील चेंडू प्रगती पथावरती पुन्हा एकदा खराब चेंडू पाहायला मिळतो सर चेंडू आणि बाकी एक धाव एकूण 2 धावा मैदानावरती पाहायला मिळत आहे 2 धावांची सांघिक धाव संख्या ही पुढे सरसावते ती म्हणजे 16 धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळते 35 धावांचा पाठलाग करते निश्चितच मी सांगतोय खराब चेंडू टाकण्यात आलं पाहिजे ते अजय याला व इतर गोलंदाजांना कारण की 35 धावांचा बचाव करणं गरजेचं असेल सुरेख फटका टाकण्याचा फटका पाहायला मिळतोय एकाक्षणी एका धावेची मोहर त्या चेंडूवरती उमटवली जाते एका धावेने सांघिक धावसंख्या पुढे सरसावते पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळते वारंवार एकेरी दुहेरीवरती भर दिला जाते अवांतर धावा या ही वसूल केली जाते सांघिक धावफलक हे 17 धावा पुन्हा एकदा खराब चेंडू निश्चितच 18 धावा धावफलकावरती 3 चेंडू आतापर्यंत 4 चेंडू खराब टाकले आहेत त्यातले अजून एक चांगला चेंडू मैदानावरती एक धाव एका धावेवरती समाधान मानलं जाते सांघिक धावसंख्या 19 धावा धावफलकावरती 900 पुन्हा एकदा खराब चेंडू पाहायला मिळतो यावेळेस चार चेंडूंसाठी एक अप्लाय अजूनही 2 चेंडूंसाठी बाकी मैदानावरती या षटकावरती आतापर्यंत 5 वाईट टाकले आता ती एक धाव एका धावेवरती समाधान मानावं लागते एका एक धावफलक विकावता येतो 21 धावा धावफलकावरती बिनगडी बाद 21 वरती असताना पाहायला मिळतोय 35 धावांचा पाठलाग करतोय तो अक्षय स्पोर्ट्स मालवण संघ निश्चितच दुहेरीचा फटका मैदानावरती आणि षटकाची सांगत होते 2 धावेची सांघिक धावसंख्या 2 षटके समाप्त केली बिनबाद 23 धावा धावफलकावरती पाहायला मिळते निश्चितच 12 चेंडू आणि 12 धावेची आवश्यकता असताना मैदानावरती खराब षटक म्हणावं लागेल कारण की 35 धावा होत्या त्यावरती षटक महागडे ठरलं तब्बल 5 वाईट चेंडू 12 चेंडू आणि 12 धावा हव्यात फक्त पुढील चेंडू प्रगती पथावरती गोलंदाज सज्ज असेल बघूया काय होत आहे ते स्ट्रायकिंग एंडला 2 आपल्याला पाहायला मिळेल यावेळेस सुरेख फटका तेज तर्रार फटका केला होता स्वतःच्या गोलंदाजीवरती चांगलं क्षेत्ररक्षण बनावं लागेल स्ट्राईक चेंज नाही स्ट्राईक नवीन येतो
नाही अलाउड नाही. नोच्या पुढे नाही. नाही लावलेले काल लावू नाही नाही दिले. नोच्या पुढे काल लावून दिले ना. नाहीच रे. नाही. नो लाईनीच्या पुढे रे नाही काल लावून दिले ना. नाही दिकू. एकच्या पुढे दिला. एकच्या पुढे. असा ना हे नाही रे. काल दिले लावून मध्ये पुढे लाव. कुठे लावू दे. नोच्या पुढे नाही. नोच्या पुढे लावू. सुरेख झेल तिथला गडी बाद होतोय. नवीन फलंदाज संतोष मैदानावरती. पुढचा चेंडू प्रगती पथावरती. मित्रांनो, 20 धाव घेऊन स्ट्रायकिंग एंडला आणलं गेलं ते फलंदाज योगेश याला. चांगली फलंदाजी आतापर्यंत मैदानावर त्याच्या माध्यमातून केली जाते. 24 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. विजयाचं समीकरण बदलता येते म्हणजे 10 चेंडू आणि 11 धावांची आवश्यकता. मोठा मासा मैदानावरती अजूनही आहे. योगेशला तंबूत पाठवणं आवश्यक असेल ते काम करेल का सागर. मोठा फटका यावेळी पाहायला मिळतोय आणि बघता 6 धावांचा फटका मैदानावरती असतोय तो. योगेश सर्वात मधून चांगली धावसंख्या 28 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. पुन्हा एकदा आता मात्र संयमी खेळी सेन्सिबल क्रिकेट मैदानावरती योगेशच्या माध्यमातून पाहायला मिळते. एकेरीचा फटका चौकारानंतर एका धावेची चांगली धावसंख्या 29 धावा. पुढचा चेंडू प्रगती पथावरती. पुन्हा एका सुरेख फटका पाहायला मिळतोय. दुहेरीचा फटका मैदानावरती 31 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहेत. विजयासाठी 4 धावांची आवश्यकता. विजय चौकार येईल का. चालतो यावेळेचा पुढे जाऊन खेळण्याचा प्रयत्न. निश्चितच देखील स्वरूपाची 1 धाव एका धावेची चांगली धावसंख्या. 3 षटकार समाप्ती केली. 32 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. विजयाचं समीकरण 6 चेंडू आणि 3 धावांची आवश्यकता. निश्चितच ते दुसरं षटक महागडे ठरतंय. त्या षटकावर जर कमी धावा बहाल झाल्या असत्या तर निश्चितच सामना पाहायला मिळाला असता. 3 धावांची आवश्यकता अजूनही विजयासाठी मैदानावरती. अजूनही चांगलं क्षेत्र मैदानावरती केलं जात आहे. ए नाही रे नाही बघ ना झोपलो. नंतर ऐकत ना. नोच्या पुढे नाही रे. नोच्या पुढे नाही. काय ते नोच्या पुढे जे ऑनलाईन आहेत त्यांनी चॅट बॉक्स मध्ये आपला प्रतिसाद कळवावा. विजय समीकरण 6 चेंडू 3 धावा. त्वरित फटका केला जातोय. एका धावेची मोहर फटक्यावरती पाहायला मिळते. एका धावेची विजय समीकरण बनते 5 चेंडू आणि 2 धावेची आवश्यकता. पुढचा चेंडू प्रगती पथावरती हलका हाताने खेळला. एका धाव पुन्हा एकदा घेतली जाते. एका धावसंख्येवरती विजयासाठी अजून एका धावेची आवश्यकता ती म्हणजे अक्षय स्पोर्ट्स मालवण संघाला. आणि एक धाव सहजरित्या सामना आपल्या संघाच्या बाजूने नेताना पाहायला मिळतो. विजय ठरतोय तो संघ म्हणजे अक्षय स्पोर्ट्स मालवण आणि पुढच्या फेरीत प्रवेश करतोय. यापुढे सामना थोडं बॉल टाकलं. नारायण स्पोर्ट्स मालवण विपक्ष SS7 पिंगोल त्या दोन्ही संघाच्या नाणेफेकीसाठी मैदानावरती लाईव्ह चॅट बॉक्स. आता मंडळ मी काय नको काढलं. मी विचारलं नोटच्या पुढे हो मगाशी विचारलं मी नाही त्या सामन्याची नाणेफेक करतील हर्षल पडते यांच्या त्या सामन्याची नाणेफेक होते. नसतं आता बोलतो नको. काल त्यांना आयला म्हणून मी सांगितलं.
चॅट बॉक्स मध्ये प्रतिसाद कळवा. चॅट बॉक्स आताची मॅच कशी झाली हा. ते सांगा चॅट बॉक्स मध्ये नक्की. आणि कोण कोण कुठून कुठून बघताय हे देखील कळव. हे देखील आपल्याला कळवा. आम्ही वाट बघतोय आपल्या चॅट बॉक्सच्या मेसेजची. ओपन आहे बॉक्सचा विषय वेगळा पडतो. नारायणपूरचं मालवण विपक्ष FS7 पिंगोळी आणि वेगळा पडू लागतोय तो. वाढले बघ 14. यांका सांग आता सांग चॅट बॉक्स मध्ये सांग नारायणपूर मालवण संघाने चॅट बॉक्स मध्ये आपला प्रतिसाद कळवावा प्लीज. कोण कोण कुठून कुठून बघतोय हे आम्हाला देखील कळेल. पिंगोळी संघाला या लाईव्ह कोण कोण बघत आहे त्यांनी कृपया करून चॅट बॉक्स मध्ये आपला प्रतिसाद कळवावा. काय लावलेले विचारतोय मोठो आहे रे मोटो G35 ना सॅमसंग A54 हा मागत नाही प्लेअर समोर राहून की बॅट्समन या होता दोघांचा सेमच आपण ठरवा तुम्ही 1 की 2 आदेश लहान तो विषय नसता आदेश आमतो लहान हॅलो, आदेश कराळे, फलाट क्रमांक 4 वर गाडी उभी आहे. तुझे आई वडील वाट बघतायत, लवकरात लवकर त्यांना संपर्क साध. अर्धा तास झाला. नारायणपूर मालवण संघामध्ये एक तुल्यबळ लढत मैदानावरती आपल्याला पाहायला मिळते. कालच्या दिवसावरती 2 संघ सेमीफायनल मध्ये प्रवेश करताना पाहायला मिळतोय. ते म्हणजे भूमी स्ट्रायकर्स मालवण आणि साई स्पोर्ट्स कुडा. बॅटरी किती आता सांग आदेश तरी आदेश आदेश कोण बाबा आदेश कोण सेलिब्रिटी क्युरियोसिटी सामना लवकर सुरू करण्याच्या पत्र वडे खाला रे भाजी खातला बटाट्याची कापात मालवण आणि कोण आले आता मालवण आणि नारायण स्पोर्ट मालवण कॉफी मध्ये असतं S7 स्पोर्ट पिंगुळी वर्सेस नारायण स्पोर्ट मालवण. बंटी आणि सूरज ची मॅच आता खेळवली जाणार आहे. तर नारायण स्पोर्ट्स मालवण संघाच्या बाजूने पहिलं षटक घेऊन नारायण स्पोर्ट मालवण आणि पाहणे योग्य असेल. हो हो लवकरच चालू होत आहे साहेब. नक्कीच होय होय वापरलेलं एक मॅच वापरलेली आरवी स्कुबा डायव्हिंग तारकर्ली मालवण आणि गणेश सुर्वे आपले लॉयल व्ह्यूअर्स खूप वेळापासून आपलं लाईव्ह अटेंड करत आहेत आणि पाहत आहे. खूप खूप धन्यवाद आपला. षटक घेऊन येतोय गोलंदाज मैदानावरती आपल्याला पाहायला मिळेल तो म्हणजे नारायण स्पोर्ट मालवण संघाच्या बाजूने वैयक्तिक कोट्यातील पहिलं सांघिक कोट्यातील पहिलं षटक घेऊन येतोय गोलंदाज
आपला चॅनेल तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअरही करू शकता आपण. सलामीची जोडी मैदानावरती बंटी आणि सूरज. आणि इतर व्हिडिओही आपले तुम्ही चॅनेलवरती भेट देऊन पाहू शकता. पहिला वेळा चेंडू मैदानावरती प्रगती पथावरती. अरे पॅरेग्राफ लिहितो काय आदेश समर्थक आहे पॅरेग्राफ मित्र ए जगल्या चांगल्या सुरुवात होते. 2 पंच आपल्याला पंच आपल्याला 2 मॅच तू उद्या सतीश बांदेकर सुरेख फटका त्याचा फटका एकेरी धावेने वैयक्तिक व सांगी धावसंख्येचा केलं निशाण केला जातोय. पुढे चेंडू प्रगती पथावरती सुरेख फटका पुन्हा एकदा टॅप स्वरूपाचा फटका. दोन्ही चेंडूंवरती एका धावेची मोड पाहायला मिळते. वंटीच्या बॅट मधून यावेळेस खराब चेंडू पण दोन्ही हात समांतर एकूण 2 धावा पाहायला मिळते. 2 धावांची सांघिक धावसंख्या ही पुढे सरसावते. ती म्हणजे 4 धावा धावफलकावरती पाहायला मिळेल. पुन्हा एकदा खराब चेंडू सोय मारा पाहायला मिळतोय. जी चूक मागच्या सामन्यावरती केली होती गोलंदाजाने ती चूक आता मात्र करतोय. धावा पाहायला अवांतर स्वरूपात करायचं नाहीये, कारण की जर कमी धावांवरती रोखायचे असेल तर निश्चितच चांगली गोलंदाजी अचूक टप्प्यावरती गोलंदाजी करणं गरजेचं असेल. चांगली धावसंख्या 6 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. एक चेंडू चेंडू पाहायला मिळते. गोलंदाजाच्या माध्यमातून यष्टीरक्षक मात्र चकवा हाताळा पाहायला मिळतोय. एकदा मात्र काहीची बहाल होते. एका धावेची चांगली धावसंख्या 7 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. सुरेख गोलंदाजी मैदानावरती पाहायला मिळते की सुशांतच्या माध्यमातून यावेळेस सुरेख फटका पाहायला मिळतोय. मैदानावरती बघता चेंडू बघावा 4 धावांसाठी होताना पाहायला मिळतोय. निश्चितच सुरुवातीला 2 चेंडू सुरेख होते, त्यानंतर खराब चेंडू फेक आणि फायदा उचलताना पाहायला मिळतोय. तो म्हणजे पुन्हा एकदा वेगवान चेंडू बाकी करायला लागून चेंडू दरम्यान रिझनला टिकवण्याची एक धाव एका धावेची चांगली धावसंख्या पुढे सरसावते. 12 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. पुढचा चेंडू प्रगती पथावरती यावेळेस खराब षटका पाहायला मिळतोय. फटका फसलाय आणि तंबूच्या दिशेने पाहायला मिळते. चांगली खेळी करून बंटी. निश्चितच अशा प्रकारचे खेळी करणं गरजेचं होतं आणि हीच जर खेळी पुढेपर्यंत चालू ठेवणं गरजेचं होतं. एक चुकीचा फटका आणि या चुकीच्या फटक्यानिशी तंबूच्या दिशेने येतोय. तो म्हणजे फलंदाज बंटी. गोलंदाज पाहायला मिळतोय आपल्याला. गोलंदाज नाव सांगायचंय बॉलरने. आणि आपल्याला पाहायला मिळतोय फलंदाज रोहन. स्ट्रायकिंग एंडला फलंदाज पाहायला मिळते सूरज. 13 धावा 12 धावा. यावेळेस जोर एक फटका एक धावी वसूल केली जाते. एका धावेने सांगितलं असेल त्या 13 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. पुन्हा एकदा एकेरीचा फटका बॅक टू बॅक एकेरीचे 2 फटके मैदानावरती या षटकावरती पाहायला मिळतात. त्या म्हणजे सूरजच्या बॅट मधून एका धावेने जी चांगली धावसंख्या ही मैदानावरती पाहायला मिळते. ती म्हणजे 14 धावा एका वेळेच्या मोबदल्यात. पुढचा चेंडू प्रगती पथावरती हलके खेळून काढलाय. एकेरी धावेवरती भर दिली जाते. वारंवार एका धावेची चांगली धावसंख्या वधारी घेते. ती म्हणजे 15 धावा यावेळेस पाहायला मिळतोय. सुरेख फटका पाहायला मिळेल. नो चेंडू पाहायला मिळतोय आपल्याला. लाईनमॅनने आपली जबाबदारी पार पाडायची आहे. मोठी लाईन बनवण्यासाठी वर्टिकल स्वरूपाच्या धावा बनवण्यासाठी लाईनमॅनांनी यावेळेस सुरेख फिरकी घेणारा चेंडू. बॅट आणि बॉलचा काही संपर्क नाही. चेंडू असायला हाताळून लेग सुरुवाती धाव भारताला पाहायला मिळते. यावेळेस सुरेख फटका पुढे जाऊन खेळण्याचा प्रयत्न. निश्चितच क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये चेंडू येताना पाहायला मिळत नाहीये. सरळ जाऊन चेंडू आदळतोय.
तो म्हणजे साई सप्लायर्स या बॅनर वरती आणि सांगली गावसंख्या पाहिला मिळते 25 धावा. पुन्हा एकदा सूर्य फटका यावेळेस निश्चितच चेंडू घेऊन आदळतो तो गोलंदाजाच्या अंगावरती. त्यानंतर चांगलं कव्हर पाहिलं म्हणजे क्षेत्ररक्षकांना. दुसरा धक्का दुसऱ्या खुर्चीला मानकरी ठेवतो सूरज. चांगली खेळी म्हणावी लागेल की सूरज कडून सुद्धा एका मागोमाग दोन्ही चरांनी कांबूच्या दिशेने जाताना पाहायला मिळतात. चांगली धावसंख्या 25 असताना 25 धावा धावफलकावरती पाहायला मिळते आपल्याला. पुढील चेंडू प्रगती पथावरती पाहायला मिळतोय. गोलंदाजाच्या आक्रमणावरती वैयक्तिक कोट्यातील दुसरं आणि सांघिक कोट्यातील तिसरं षटक घेऊन येतोय गोलंदाज सुशांत. पहिल्या षटकावरती निश्चितच खराब गोलंदाजी पाहिली गेली होती. या षटकावर कमबॅक करणारी गोलंदाजी पाहायला मिळेल का? निश्चितच सुरेख चेंडू पहिल्यांदा बळका घेणारा चेंडू. एकेरीची धाव मैदानावरती पण त्याच्या माध्यमातून सांगितलं जाते. एका धावेची सांगितली धावसंख्या 26 धावा धावफलकावरती. यावेळेस सूर्य एक पाहायला मिळतोय. चेंडू बॅट आणि बॉलचा संपर्क होताना पाहायला मिळतोय. पण चेंडू डिक्लेअर झोन मध्ये सूर्यचा फटका. चांगलं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. यावेळेस 2-3 धाव घेतली जाते. चांगलं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल मैदानावरती. एका धावसंख्येवरती चांगली धावसंख्या पुढे संपवते ती म्हणजे 28 धावा धावफलकावरती पाहायला मिळेल आपल्याला. ती म्हणजे प्रथम फलंदाजी करताना SSC गोळी संघ क्षेत्ररक्षण करतोय तो म्हणजे नारायण स्पोर्ट्स मालवण संघ. पुढील चेंडू यावेळेस पुन्हा एकदा निश्चितच पडल्यानंतर वाटलं नव्हतं चेंडू एवढा वळता घेईल. चेंडू काढला आढळतोय. निश्चितच एक धाव मात्र घेतली जाते. एका धावेची सांगितली धावसंख्या ही 29 धावा. 4 चेंडूचा खेळ संपलाय. 2 चेंडूचा खेळ बाकी मैदानावरती. यावेळेस पंचांनी दंड ठोठावलाय. चेंडू खराब करण्याची खून पंचांच्या माध्यमातून केली जाते. अवांतर स्वरूपाची धाव बहाल. पुढे जाऊन खेळण्याचा प्रयत्न. एकेरीचा फटका मैदानावरती पाहायला मिळतं. सांघिक धावफलकावरती एक धाव महत्वपूर्ण ठरली जाते. एका धावसंख्येत वृत्ती ती म्हणजे 31 धावा धावफलकावरती. पुन्हा एकदा सुरेख फटका. सकाळी सांगता करणारा हा चेंडू पाहायला मिळतोय. दुहेरीच्या फटक्याने सांगता होते. दुहेरी धावेची सांघिक धावफलकावरती धाव 33 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात. प्रथम फलंदाजी करताना पाहायला मिळतोय SSC गोळी संघ. निश्चितच गोलंदाजांना वळवणे. पुढील षटक घेऊन गोलंदाज तुषार. सुरेश फटका तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं जातंय. कोणती धाव नाही. निर्धाव चेंडू मैदानावरती. यावेळी पाहायला मिळतोय 2 धावा 2 धावांची सांगितली धावसंख्या ही 35 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. यावेळी फटका खेळला. निश्चितच रिझल्ट मात्र वेगळा पाहायला मिळतोय. विकेट गमावतो रोहन तंबूच्या दिशेने जाताना पाहायला मिळतोय आपल्याला. चांगली धावसंख्या पाहायला मिळते. 3 गड्यांच्या मोबदल्यात 35 धावा धावफलकावरती. प्रथम फलंदाजी करताना पाहायला मिळतो आणि जिंकल्यानंतर गोलंदाजीचा निर्णय आपल्याला पाहायला मिळतो तो नारायण स्पोर्ट्स मालवण संघाच्या बाजूने. यावेळेस निश्चितच नशीब खराब म्हणावं लागेल. बॅटिंग करायला लागते. चेंडू मात्र विसावतो तो यंत्रांमध्ये आणि गडी बाजू चौथा आग्रह संघाला बसतोय. चांगली धावसंख्या 35 असताना शेवटची षटक पाहायला मिळतंय. हॅट्रिकची नामी संधी गोलंदाज पाहायला मिळतो तुषार. या स्पर्धेतली 3री हॅट्रिक घेणारा गोलंदाज तो ठरेल का? तर पुढचा फलंदाज उमेश आपल्याला पाहायला मिळतोय.
त्याच्या आक्रमणावरती तुषार चेंडू पाहिला मिळतोय. तीन हॅट्रिक मात्र इथे संपादित केली जाते. नव्हत्या स्वरूपात उमेशला मात्र संपूर्ण दिशेने जावं लागतंय. 5व्या रंगाचा संघाला बसतोय तो उमेशच्या स्वरूपात. चांगली संख्या एका धावेने पुढे सरसावते ती म्हणजे 36 धावा फलकावरती पाहिला मिळते. ती चेंडूचा खेळ बाकी अजूनही मैदानावरती आपल्याला पाहायला मिळेल. एकच विकेट अजूनही बाकी मैदानावरती पाहायला मिळेल तो म्हणजे एस पिंगोळी संघाच्या बाजूने एकच विकेट अजूनही छापून 3 चेंडू तो एक फटका पाहायला मिळतो. यावेळेस धाव घेण्याचा प्रयत्न नसेल. 2 चेंडूचा खेळ बाकी मैदानावरती. यावेळेस दुहेरीचा फटका पाहायला मिळतो. दुहेरीचा फटका सत्य 2 धाव संख्या 38 धावावरती पाहायला मिळते आपल्याला की पिंगोळी संघाची पुढचा चेंडू शेवट चेंडू इनिंग सांगता करणार आहे. यावरती दुहेरीचा फटका इनिंग सांगत होते. दुहेरीच्या फटक्याची बाकी धाव संख्या 40 धावावरती पाहायला मिळते. म्हणजे 41 धावांचं असं भलं मोठं आव्हान म्हणावं लागेल. आणि बॉक्स क्रिकेट मध्ये 10ची सरासरी राखणं फारच कठीण. जर चांगलं क्षेत्ररक्षण होत असेल तर 41 धावांचं आव्हान ठेवलं जातंय. नाणेफेक भरल्यानंतर प्रथम गोलंदाजी करत पिंगोळी संघ. निश्चितच गोलंदाजी घेतली होती ती मालवण संघाने. पण निश्चितच चांगली गोलंदाजी पिंगोळी संघाच्या बाजूने. चांगले फटके चांगली गोलंदाजी दोन्ही साईडने पाहायला मिळाली. 40 धावा धावफलकावरती 41 धावांचं आव्हान मैदानावरती ठेवलं जात आहे. ओ पालव बाहेरचो बंद आहे ना स्पीकर. बाहेरचो स्पीकर बंद आहे काय होय ना. बंद हे धरे. पुढील चेंडू प्रगती पथावरती पाहायला मिळतोय आपल्याला. बॉल देते गोलंदाज असेल तो नारायण स्पोर्ट्स मालवण संघाच्या बाजूने उमेश. एक चांगला गोलंदाज हाही पाहायला मिळालाय आपल्याला सुकवाडच्या या मैदानावरती. बरेच वर्ष बॉक्स क्रिकेट मध्ये त्या मैदानावरती खेळताना पाहायला मिळालाय. चालू असलेला सामना मैदानावरती 41 धावांचं आव्हान मैदानावरती पाहायला मिळतंय. कशा प्रकारे बचाव केला जाईल तो पिंगोळी संघाच्या बाजूने. तर कशा प्रकारे या धावा कुठल्या जातील मैदानावरती त्या म्हणजे मालवण संघाच्या बाजूने. हे सर्व समीकरण मैदानावरती स्पष्ट होताना पाहायला मिळेल. सुरेख फटका तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण. निर्धाव चेंडूची मैदानावरती गणना होते. पुढील चेंडू प्रगती पथावरती उमेश. यावेळेस सुरेख फटका पाहायला मिळतोय. निश्चितच कव्हर चांगलं पाहायला मिळेल. निर्धाव चेंडू बॅक टू बॅक डॉट प्लेवरील मैदानावरती. सांघिक धावफलकावरती 0 धावा अजूनही पाहायला मिळते. सुरेख फटका टॅपचा फटका पाहायला मिळतोय. एकेरी धावेची वैयक्तिक व सांघिक धावफलक श्री गणेश केला जातोय. निश्चितच 3 चेंडूंचा खेळ संपलाय षटकावरती. आता मात्र 1 धाव धावफलकावरतीच असताना पाहायला मिळते. पुढचा चेंडू उमेश याचा. यावेळेस खरा फटका पाहायला मिळतोय. पुढे जाऊन खेळण्याचा प्रयत्न फटका फसतोय. गडी बाद होतोय. पहिला हादरा पहिल्या धक्क्या स्वरूपात तुषारची विकेट जाते. सांघिक धावसंख्या 1 असताना 1 गडी बाद 1 धाव धावफलकावरती पाहायला मिळते. 41 धावांचा पाठलाग करताना नारायण स्पोर्ट्स मालवण संघाची. खराब चेंडू पडल्यानंतर बाहेरच्या दिशेने जाणारा हा चेंडू दोन्ही हात समांतर करून स्क्वेअर चेंडू जिंकून पंचांच्या माध्यमातून अवांतर धाव. यावेळेस निश्चित सुरेख चेंडू होता. ज्या दिशेला खेळण्याचा प्रयत्न केला होता त्या दिशेला चेंडू जाताना पाहायला मिळत नाहीये. 1 धाव मात्र ही रोखली जात नाहीये. पुन्हा एकदा सुरेख चेंडू फेक. सुरेख चेंडू फेक म्हणावी लागेल ती उमेश याची. वारंवार फलंदाजांना खेळण्यासाठी अडचण होताना पाहायला मिळते. दरम्यान षटकारी सांगत होते पहिल्या षटकात समाप्ती अखेरीस एका गड्याच्या मोबदल्यात 4 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे. 41 धावांचा पाठलाग करताना नारायण स्पोर्ट्स मालवण संघाची. पुढे गोलंदाज बंटी आपल्याला पाहायला मिळेल. सुरेख फटका म्हणावा लागेल तो म्हणजे प्रथमेश याचा.
खराब चेंडू म्हणावा लागेल यावेळेस. फुलटॉस चेंडू होता त्याच्यावरती योग्य समाचार. एक धाव मात्र वसूल केली असते. एका धावेनिशी सांघिक धाव संख्या 6 धावा धाव फलकावरती पाहायला मिळते. पुढचा चेंडू प्रगतीपथावरती बंटी याचा. यावेळेस पुढे जाऊन खेळण्याचा प्रयत्न. एकेरीचा फटका मैदानावरती पाहायला मिळतोय. एका एक धावसंख्येत वृत्ती सांघिक धावसंख्या विसावता येते 7 धावा धाव फलकावरती. यावेळेस दुहेरीचा फटका मैदानावरती. एकेरी दुहेरीवरती वारंवार भर दिली जाते. तो चेंडूचा खेळ बाकी मैदानावरती अजूनही बंटीची षटकातील आपल्याला पाहायला मिळेल. कशा प्रकारे सामना करेल तो. प्रथमेश सुरेख फटका पाहायला मिळतोय. धाव मात्र तेवढी छोटी. एका धावेचा डिसिजन पंचांच्या माध्यमातून. पुढचा चेंडू शेवटचा चेंडू षटकातला. यावेळेस टॅकलचा फटका पाहायला मिळतोय. एक धाव घेतली जाते. एका धावेनेशी निश्चितच षटकाही सांगता होते. दुसऱ्या 2 षटके समाप्त केली. सांघिक धाव संख्या पाहायला मिळते ती आपल्याला. पुढचं षटक घेऊन येतोय पुन्हा एकदा उमेश आपल्याला पाहायला मिळेल. वैयक्तिक कोट्यातील दुसरं, सांघिक कोट्यातील तिसरं षटक घेऊन. यावेळेस फलंदाज पाहायला मिळतो. बॅटची लिडिंग एज लागून चेंडू जातोय बाहेर. गडी बाद होतोय. संघाला बसलेला हा दुसरा हादरा. प्रेमच्या स्वरूपात पुढचा फलंदाज, नवीन फलंदाज मैदानावरती पाहायला मिळतोय. नारायण स्पोर्ट्स मालवण संघाच्या बाजूने सामना करेल तो. यावेळेस सुरेख फटका निश्चितच त्या स्पिनला रीड केलंय आणि त्याच्यावरती अटॅकिंग फटका पाहायला मिळतोय. तेवढंच प्रतिउत्तर क्षेत्ररक्षकांना पाहायला मिळते. चांगलं क्षेत्ररक्षण, चांगली फील्ड, निर्धाव चेंडू मैदानावरती पाहायला मिळतोय. दर्शन पुढचा चेंडू सामना करेल तो. उमेश याचा यावेळेस बीट होतोय. यष्टीरक्षकांना पुन्हा झालेली चूक आणि यावरती बचाव. जीवदान मिळतंय ते निश्चितच. दर्शन याला पुढचा चेंडू प्रगतीपथावरती गोलंदाज सज्ज असेल तो उमेश सामना करतो. दर्शन यावेळेस सुरेख फटका. 4 धावा पाहायला मिळतात. 4 धावांची सांघिक धाव संख्या ही पुढे सरसावते. बऱ्याच वेळ नंतर हा चौकार पाहायला मिळतोय मैदानावरती. 15 धावा धावफलकावरती. यावेळेस गडी बाद होतोय. निश्चितच बाहेर मधून बांधणारा फलंदाज दर्शन सज्ज असेल. तिसरा धक्का संघाला बसतोय. सांघिक धाव संख्या 15 असताना दर्शनची जागेसाठी नवीन फलंदाज मैदानावरती. फलंदाज नाव अनिल आपल्याला पाहायला मिळतोय. शेवटचा चेंडू षटकातील उमेशच्या. यावेळेस पुन्हा एकदा यष्टीरक्षकाला माहीतच नाहीये की यष्ट्यांवरती त्या 2 बेल्स ठेवलेल्या आहेत. यष्टीरक्षकाने फक्त बॉल लावला आणि क्षेत्र फलंदाजाला जीवदान देताना पाहायला मिळतोय. 15 धावा धावफलकावरती पाहायला मिळते आपल्याला. म्हणजेच पुढे चेंडू प्रगतीपथावरती पाहायला मिळतोय. शेवट षटक गोलंदाज मुन्ना. सुरेख फटका. एकेरीचा फटका मैदानावरती. निश्चितच एकेरी धावेने काही होणार नाहीये. प्रथमेश मोठे फटके खेळावे लागतील. पुढे जाऊन खेळण्याचा प्रयत्न होता मात्र एकच धाव. एका धावेची सांघिक धाव संख्या 17 धावा धाव फलकावरती पाहायला मिळते. यावेळेस बीट होतोय. निश्चितच उमेशने चुकली नाही. बघून बेल सुचवली जाते आणि गडी बाद होतोय. सांघिक धाव संख्या 17 वरती स्थिरावते. पुढचा चेंडू प्रगतीपथावरती. टॅपचा फटका. टॅपच्या फटक्याने काहीच होणार नाहीये. निश्चितच सामना लांबवर गेलाय तो म्हणजे नारायण स्पोर्ट्स मालवण संघाच्या बाजूने. यावेळेस खेळलेला फटका पाहायला मिळतोय आणि 4 धावा पाहायला मिळत आहेत. 4 धावांची सांघिक धाव संख्या 22 धावा धाव फलकावरती.
पुढचा चेंडू निश्चितच सामना विजय होतोय तो संघ म्हणजे SS7 पिंगोळी संघ पुढच्या फेरीत प्रवेश करतोय. कावळेवाडी वराड संघ कर्णधार परत अक्षय स्पोर्ट्स मालवण संघाच्या कर्णधारांनी SS7 पिंगोळी संघाच्या कॅप्टनने मैदानात यायचंय. समालोचक कक्षा समोर यायचंय. उद्या संजोग कुंदपकडनं अंडी वाटप मोपड उकडलेली झाले रे घे 3 घे. आता 3 संघ पुढे गेल्याने एका संघाला बाय देण्यात येईल आणि एक सामना क्वार्टर फायनल सामना खेळवला जाईल. याची देखील सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तिन्ही एका बोलव संजोग हॅलो गाईज चॅनल टू माय ए कोण कोण घे आता पुढे ए संजोग कमेंट फर्स्ट नाटक कोण कोण पहिल्या गटातनं 2 टीमी सेमीफायनलसाठी गेले. आता 2 टीमी जातील सेमीफायनली आणि उद्या 2 सेमीफायनल आणि फायनल सामना खेळवला जातो. चिठ्ठी घेऊन गेलो सेमीफायनल आणि फायनल सांगितलं 500 प्रेक्षकांचा 5 पहिले हे हात का जागेवर होत. ए श्रीराम जागा घे. ए चल चल बाहेर चल आत काय चल बाहेर. ए राहू नको, नको चल. नाही झालं. अरे यूट्यूब लाईव्ह वर ह्या करू नको. श्रीराम सगळ्यांका आता लाईन वर राहाक सांग आणि आता ते बॉल जातो पाठी ते लक्ष देऊक सांग. कोणाक सांगतलं याच्यातल्या सगळ्यांका उठवता जा. कोण गेला रे पुढे वराड संघात बाय घेऊन सेमीफायनल मध्ये सांग. कावळेवाडी वराड संघ बायच्या स्वरूपात सेमीफायनल मध्ये जात आहे. हा संघ उद्याच्या दिवशी सेमीफायनल वरती पोहोचणार. तिसरा संघ आपल्याला पाहिला म्हणजे आजच्या दिवसातला पहिला कंपनी यापुढची होणारी सामन्याची नाणेफेक करून घ्यायची. समालोचन कक्षामधून जर कोणी फोन घेतला असेल त्या सामन्याची नाणेफेक करतील नितीन शेट्टी सर यांच्या हस्ते या सामन्याची नाणेफेक होते. क्वार्टर फायनलचा सामना मैदानावरती रंगताना पाहायला मिळेल तो म्हणजे आपल्याला अक्षय स्पोर्ट्स मालवण विपक्ष SS7 पिंगोळी संघात. नाणेफेक जिंकतोय SS7 पिंगोळी संघ. SS7 अक्षय पिंगोळी स्पोर्ट्स संघासमोर कोणता नितीन शेट्टी सर धन्यवाद आमच्या विनंतीला मान देऊन इथे उपस्थित राहिलात. क्वार्टर फायनलचा हा सामना पाहायला मिळतो. चौथा संघ कोणता असेल जो जोडला जाईल भूमी स्ट्रायकर्स मालवण, साई स्पोर्ट्स कुडाळ,
कावळेवाडी वरार संघ हे 3 संघ आपल्याला सेमीफायनल मध्ये पाहायला मिळत आहेत. आताच्या सामन्यावरती कळेल चौथा संघ. उद्याच्या दिवशी आपल्याला कोणते ते 4 संघ पाहायला मिळतील त्यातला चौथा संघ पाहायला मिळेल. अक्षय स्पोर्ट्स मालवण की SS7 पिंगोळी संघ. दोनही संघ तुल्यबळ. पण पाहिलं गेलं तर अक्षय स्पोर्ट्स मालवण संघ दबदबा या मैदानावरती सातत्याने राहिलाय आणि तीच खेळी आणि त्याच प्रकारचा उत्साह मैदानावर दाखवणं गरजेचं असेल. नाही, राहुल डगरेची टीम नाही आहे. आली तर आपण नेक्स्ट टाइमला खेळू. काय सीन नाही. अजूनही आली तरी खेळू आता. किती मॅच आहेत रे रोहन? किती मॅच आहेत अजून किती मॅच? ही लास्ट आहे. आता लास्ट ही का मॅच अजून? आता होणार ती आजच्या दिवसाची शेवटची मॅच. क्वार्टर फायनल आपल्याला पाहायला मिळतोय. हे नवीन बॉल हे नवीन बॉल बंद कर रे, बंद कर सर. आता नवीन आधी किती आहेत बघ. नको नवीन. आपल्या सर्वांचा खूप खूप धन्यवाद. आपण इतका वेळ झाला. जवळजवळ रात्रीचे 1:30 झाली आहेत. म्हणजे जवळजवळ 1:30 वाजलाय. 1:30 वाजल्याच्या पण सुमारास आपण ऑनलाईन राहून आपलं लाईव्ह स्ट्रीमिंग पाहत आहात. खूप खूप धन्यवाद. तो दुसरं लाईव्ह चॅट ओके. क्वार्टर फायनलचा सामना मैदानावरती रंगतोय. अक्षय स्पोर्ट्स मालवण विपक्ष SS7 पिंगोळी संघ. क्वार्टर फायनलचा थरार मैदानावरती सुकळवाड बाजारपेठचं हे मैदान सज्ज असेल पाहायला मिळतंय. सुकळवाड ग्रामस्थ बाजारपेठ वर्ल्डच्या आयोजनातून जिल्हास्तरीय प्रकाशोत्सवाची बॉक्स अंडरग्राउंड क्रिकेट स्पर्धा. आजचा हा दुसरा दिवस. मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी लाईनमनचं काम पार पाडायचे. महत्वपूर्ण सामना आहे. पुन्हा सांगावं लागणार नाही. मंथन मयेकर, मंगेश वळंजू, हर्ष शेळके, नील शेळके, श्रीराम पावसकर. अरे काय म्हणते का? युट्यूबच्या माध्यमातून हे सामने लाईव्ह आपल्याला पाहायला मिळत आहे. काय ना. यावेळेस पहिला चेंडू सन्मान देत केला जातो. योगेशच्या माध्यमातून एका धावेची वैयक्तिक व सांघिक धावसंख्या तरी गणेश केलाय. दोनही संघांसाठी महत्वपूर्ण सेमीफायनल तिकीट कोणत्या संघाच्या बाजूला जाईल निश्चितच यावेळेस पाहायला मिळतोय. निश्चित खूप अटीतटीचा सामना होतोय. एक धाव घेतली जाते. एका धावेची सांघिक धावसंख्या पाहायला मिळते. ती म्हणजे 2 धावा धावफलकावरती. निश्चितच खेळाडूंची चिडचिड पाहायला मिळते कारण हा सामना महत्वपूर्ण असेल. क्वार्टर फायनलचा महत्वपूर्ण सामना. जो संघ विजयी होईल तो निश्चितच उद्याच्या दिवशी आपल्याला पाहायला मिळेल. 4 षटकांचा सामना. कंपल्सरी चेस. गोलंदाज योगेश. उमेश चांगला फटका गोट्याच्या बॅट मधून दुहेरीचा फटका मैदानावरती पाहायला मिळतोय. 2 धावेची सांघिक धावसंख्या. 4 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. पुढचा चेंडू उमेश. यावेळेस हलक्या हाताने केलेला फटका. निश्चितच महत्वपूर्ण सामन्यावरती सावधगिरीने फलंदाजी करताना मिळतोय गोट्या. यावेळेस निश्चित पुन्हा फंबल होतोय. यष्टीरक्षक चांगलं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. एका धावेची तमाम शक्यता मैदानावर नाकारली जाते.
निर्धाव चेंडू मैदानावरती पाहायला मिळतोय. 5 धावा धावफलकावरती. पुढचा चेंडू प्रगती पथावरती. उमेश हलक्या हाताने खेळून काढलाय. सावधगिरीने षटकारी सांगत होते. निश्चित दोनही फलंदाजांना माहिती आहे उमेश कोणत्या लेवलचा गोलंदाज आहे. चांगली गोलंदाजी, अचूक टप्प्यावरती टाकणारा गोलंदाज. त्याला कसं खेळून काढायचं हे माहित होतं. निश्चितच सावधगिरीने 6 धावा मात्र या षटकावरती पाहायला मिळत आहेत. सांघिक धावसंख्या 6 धावा बिनगडी बाद. प्रथम फलंदाजी करताना पाहायला मिळतोय अक्षय स्पोर्ट्स मालवण संघ. कितपत धावांचं आव्हान ठेवलं जाईल. क्वार्टर फायनलचा थरार मैदानावरती पाहायला मिळतोय. गोलंदाज पाहायला मिळतोय. बंटी सज्ज असेल. स्ट्रायकिंग एंडला योगेश. दुसरा षटक घेऊन येतोय. निर्णायक 4 षटकांचा सामना. अजूनही 18 चेंडूंचा खेळ बाकी. 3 षटकांचा खेळ बाकी. कितपत धावा या उभारल्या जातील. योगेश सज्ज असेल. एक तडाखेबंद फलंदाजी. आदेश करे कुठे असतील गोलंदाज चांगला फटका. हाताने खेळलेला फटका. एकेरीचा फटका मैदानावरती योगेशच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. एका संख्येवरती सांगितलं धावसंख्या 7 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. पुढचा चेंडू बंटी खेळण्यासाठी सज्ज असेल. योगेश यावेळेस जोरदार फटका पाहायला मिळतोय. चेंडू जातोय सरळ दुहेरीच्या फटक्यासाठी. दुहेरीच्या फटक्याने ही सांगितलं धावसंख्या 20 धावा धावफलकावरती. 9 धावा धावफलकावरती. खराब चेंडू यावेळेस पाहायला मिळतोय. स्वैर मारा. यावेळेस पाहायला मिळतोय गडी बाद होतोय आणि पहिला धक्का संघाला बसतोय. सांगितलं धावसंख्या 10 असताना तो म्हणजे अक्षय स्पोर्ट्स मालवण संघाला. तीन चेंडूंचा खेळ संपलाय मैदानावरती. अजूनही 3 चेंडूंचा खेळ बाकी. या बंटी या षटकातील आपल्याला पाहायला मिळेल. सामना करेल तो संतोष. यावेळेस ओंकार महाडिक. सुरेख चेंडू पाहायला मिळतोय. चेंडू पायावरती आढळतोय. बघता न बघता एक धाव पूर्ण केल्या ते. एका धावेने सांघिक धावसंख्या 11 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. पुढचा चेंडू प्रगती पथावरती. स्ट्रायकिंग एंडला फलंदाज गोट्या सज्ज असेल. गोलंदाजच्या आक्रमणावरती बंटी. पुन्हा एकदा पायावरती टाकलेला हा चेंडू. चांगली गोलंदाजी, अचूक टप्प्यावरती वारंवार जखडून ठेवणारी गोलंदाजी ही अक्षय स्पोर्ट्स मालवण संघाच्या खेळाडूंना. सांघिक धावसंख्या 2 षटकांच्या समाप्ती. सरासरी 6 ची राखत. 12 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहेत. निश्चितच लो स्कोरिंग मॅच होईल का? निश्चितच लो स्कोरिंग मॅच होती. दोन्ही संघ पाहिलं गेलं तर तुल्यबळ मैदानावरती पाहायला मिळत आहे. दोन्ही संघाच्या बाजूने गोलंदाजी चांगली, फलंदाजी चांगली. शतक्षण ही तेवढंच चांगलं पाहायला मिळेल. पुढचं षटक घेऊन गोलंदाज उमेश पाहायला मिळतोय. यावेळेस दुहेरीचा फटका मैदानावरती पाहायला मिळतोय. 2 धावांनी सांघिक धावसंख्या 14 धावा धावफलकावरती. प्रथम फलंदाजी अक्षय स्पोर्ट्स मालवण संघ पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा सुरेख फटका पाहायला मिळतोय. दुहेरीचा फटका वारंवार मैदानावरती गोट्याच्या माध्यमातून. सांघिक धावसंख्या 16 धावा धावफलकावरती. निश्चितच उमेश वैयक्तिक कोट्यातील दुसरं, सांघिक कोट्यातील तिसरं षटक घेऊन यावेळेसही पुन्हा एकदा त्याच दिशेने खेळण्याचा प्रयत्न होता. एकेरीचा फटका मैदानावरती पाहायला मिळतोय. एका धावसंख्येवरती सांघिक धावसंख्या 7 धावा धावफलकावर 17 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. कटचा फटका केलाय. कटच्या फटक्या स्वरूपात सांघिक धावसंख्या 18 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. पुढचा चेंडू उमेश याचा. यावेळेस सुरेख फटका समोरच्या दिशेने पाहायला मिळतोय. स्टेट ड्राईव्हचा फटका चौकार वसूल केला जातोय. 4 धावेची सांघिक धावसंख्या ही पुढे सरसावते. ती म्हणजे 22 धावा धावफलकावरती पाहायला मिळतंय. उमेश वरती येणारा हा पहिला चौकार पाहायला मिळतोय.
2 षटका हाताळताना निश्चितच हलक्या हाताने खेळलाय. 1 धावे घेतली जाते. एका धावेची षटकाही सांगता होते. उमेश स्पेलची सांगता होते. 3 षटक समाप्त होत आहेत एका गड्याच्या मोबदल्यात. 23 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहेत. शेवटचं षटक असेल इनिंगची सांगता करणार कोणत्या गोलंदाज असेल. अंतिम 6 चेंडूंवरती कितपत धावा या अक्षय स्पोर्ट्स मालवण संघाच्या बाजूने वसूल केल्या जातील. पुढील चेंडू गोलंदाज मुन्ना आपल्याला पाहायला मिळेल. स्ट्रायकिंग एंडला गोट्या सज्ज असेल. क्वार्टर फायनलचा सामना मैदानावरती 3 षटक समाप्त होत आहेत. 23 धावा धावफलकावरती. सुरेख फटका दुहेरीचा फटका मैदानावरती पाहायला मिळतोय. 25 धावा धावफलकावरती या दुहेरीच्या फटक्यानिशी एका हाती झुंज देताना पाहायला मिळतोय. गोट्या यावेळेस सुरेख फटका समोरच्या दिशेने. क्षेत्ररक्षक मात्र बघत राहिला. बघताना बघता 4 धावा धावफलकावरती या पाहायला मिळतात. 4 धावांची सांघिक धावसंख्या 29 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. पुढचा चेंडू प्रगतीपथावरती मुन्नावरती आक्रमण केलं जातंय गोट्याच्या स्वरूपात. पुढचा चेंडू यावेळेस पुन्हा एकदा सुरेख पाहायला मिळतोय. चांगलं क्षेत्ररक्षण मैदानावरती. आता मात्र निर्धाव चेंडू 29 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. पुन्हा एकदा पाहायला मिळतंय सुरेख क्षेत्ररक्षण. 2 धावा रोखू शकत नाहीये. 2 धावांची सांघिक धावसंख्या मात्र 31 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. आदेश गुड नाईट. चांगलं क्षेत्ररक्षण. चौकार सुटल्यानंतर दोन्ही चेंडूंना चांगल्या प्रकारे फील्ड केलं जातंय ते क्षेत्ररक्षकाकडनं. पुढचा चेंडू मुन्ना याचा सामना करेल तो गोट्या. त्याचा फटका एकेरीचा फटका मैदानावरती. एका धावेची सांघिक धावसंख्या 32 धावा धावफलकावरती पाहायला मिळते ती आपल्याला. अक्षय स्पोर्ट्स मालवण संघाची शेवटचा चेंडू षटकातील इनिंगची सांगता करणारा शेवटचा चेंडू होतोय. गोलंदाज मुन्ना सामना करेल तो गोट्या. काय घडेल काय घडेल किती धावा. यावेळेस खराब चेंडू स्वैर चेंडू पाहायला मिळतोय. एकूण 2 धावा सांघिक धावसंख्या 34 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. निश्चित हा चेंडू टाकून कमी धावांवरती रोखलं गेलं असतं का. या 2 धावा किती महाग पडतील हे पाहणं योग्य असेल. शेवटचा चेंडू येणं अजूनही बाकी. इनिंग सांगता होणं अजून बाकी. स्ट्रायकिंग एंडला मात्र गोट्या पाहायला मिळेल आपल्याला. सुरेख फटका चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न असेल आणि गडी बाद होतोय. सांघिक धावसंख्येवरती 1च धाव. दरम्यान इनिंगचे सांगत होते पहिल्या इनिंगच्या समाप्तीनंतर 2 गड्यांच्या मोबदल्यात 35 धावा पाहायला मिळते धावफलकावरती. 36 धावांचं आव्हान. 24 चेंडू 36 धावा विजयाचं समीकरण मैदानावरती पाहायला मिळतंय. 36 धावांच्या रनचेस वरती कशा प्रकारे फलंदाजी केली जाईल ते म्हणजे SS7 पिंपळी संघाच्या बाजूने हे पाहणं योग्य असेल. 36 धावांचा पाठलाग करताना पाहायला मिळतील. कंपल्सरी चेस असेल याची नोंद घ्यायची दोन्ही संघांनी. क्वार्टर फायनलचा थरार मैदानावरती पाहायला मिळतोय. अक्षय स्पोर्ट्स मालवण विपक्ष SS7 पिंगोळी. काय पण करायचं नाही एकदा माझ्या आतापर्यंत पाहिलं गेलं भूमी स्ट्रायकर्स मालवण साई स्पोर्ट्स कुडाळ दोनदा केलं. बाकीचे 10-15 वेळा येऊन गेले. वराड हे 3 संघ आतापर्यंत सेमीफायनल मध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. या 2 संघांपैकी कोणता तो एक संघ असेल जाऊन मिळेल त्या संघांना सेमीफायनल मध्ये उद्याच्या दिवसावरती 2 सेमीफायनल 1 मेगा फायनलचा थरार मैदानावरती आपल्याला पाहायला मिळेल. फोडले ना काल सलामीची जोडी मैदानावरती पाहायला मिळते. बंटी आणि सूरज. छत्तीस धावांचं आव्हान ठेवलं जातंय ते म्हणजे SS7 पिंगोळी संघासमोर अक्षय स्पोर्ट्स मालवण संघाच्या बाजूने 36 धावांच्या रनचेस वरती कंपल्सरी चेस आहे याची नोंद घ्यायची. 4 षटकांचा सामना 24 चेंडू 36 धावा. कृपया चॅट बॉक्स मध्ये आपला प्रतिसाद कळवावा.
कोण कोण लाईव्ह कुठे कुठे बघत आहेत कृपया करून सांगावे पुढचा चॅट चेंडू बॉक्स मध्ये. पहिला चेंडू असेल सेकंड स्पेल मधला गोलंदाज योगेश. पहिला चेंडू शोधून काढण्याचा प्रयत्न होता, निश्चितच दाद मागली जाते. पंच पेटावून लावतायत निर्धाव चेंडू मैदानावरती. सांघिक धावसंख्या स्थिरावते ती 0 या धावसंख्येवरती. पुढचा चेंडू पाहिला मिळतोय प्रगती पथावरती. गोलंदाज योगेश सज्ज असेल तर बंटी खेळण्यासाठी लवकर शिडीचा फलंदाज. 36 धावांचा पाठलाग करताना पाहिला मिळतोय पिंगोळी संघ. यावेळेस सुरेख फटका होता, त्यावरती मात्र 4 धावा वसूल केले जात आहेत. क्षेत्ररक्षण शर्तीचे प्रयत्न पाहिलं मिळते. वेगवान चेंडू होता, थोडस बीट होतोय. 4 धावा मात्र पाहायला मिळत आहे. 4 धावेनिशी सांगितली धावसंख्या श्री गणेश वैयक्तिक खातं उघडलं जात आहे. क्वार्टर फायनलचा सामना मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतोय. अक्षय स्पोर्ट्स मालवण विपक्ष SS7 पिंगोळी संघ. महत्वपूर्ण सामना उद्याच्या दिवशी कोणता संघ या 2 संघांपैकी आपल्याला पाहायला मिळेल हे पाहणं योग्य असेल. अक्षय स्पोर्ट्स मालवण संघाने निश्चितच वर्चस्व गाजवलं या स्पर्धेमध्ये सातत्याने. प्रतिवर्ष त्यांचा चांगला परफॉर्मन्स पाहायला मिळतोय. आता मात्र समोर पिंगोळी संघाच्या बाजूने कशा प्रकारची खेळ केली जाते. निश्चितच खेळता क्षणी 1 धावी मात्र लिहिली गेली होती. एका धावेने सांघिक धावसंख्या ही 5 धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळते. स्ट्रायकिंग एंडला फलंदाज बंटी पाहायला मिळतोय आपल्याला. गोलंदाज योगेश. पुढचा चेंडू आपल्या षटकातील पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा एकेरीचा फटका. एका एक धावसंख्येवरती सांघिक धावसंख्या विसावता येते. 6 धावा धावफलकावरती. 36 धावांचा पाठलाग करताना पाहायला मिळतोय पिंगोळी संघ. यावेळेस सुरेख चेंडू सन्मान देत खेळतोय तो बंटी. चांगलं षटक होतं ते म्हणजे आपल्याला माहिती आहे आणि या चांगल्या षटकाला चांगल्यारीत्या खेळून काढण्याचा प्रयत्न बंटी आपल्याला पाहायला मिळतोय. पुढचा चेंडू योगेशचा फुलटॉस पाहायला मिळतोय. खेळता क्षणी एकेरीचा फटका. दरम्यान षटकही सांगत होते पहिल्या एका षटकाची समाप्ती अखेरीस. एका षटकाची समाप्ती अखेरीस सांघिक धावसंख्या पाहायला मिळते ती म्हणजे बिनगडी बाद 8 धावा धावफलकावरती. 36 धावांचा पाठलाग करताना पाहायला मिळत आहे. छत्तीस धावांचा पाठलाग करताना पाहायला मिळत आहे ते म्हणजे पिंगोळी संघ. स्ट्रायकिंग एंडला येणारा फलंदाज सूरज. पंढरशेठ यांनी लाईनमनची काम पार पाडायचंय. शेवटचा सामना क्वार्टर फायनलचा यावेळेस पाहायला मिळतोय. एकेरीचा फटका पाहायला मिळतोय. निश्चितच महत्वपूर्ण सामन्यावरती कोणती चूक होणं गरजेचं नसेल. 9 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. आणि आता मात्र पुढे जाऊन खेळण्याचा प्रयत्न बीट होतोय यष्टीरक्षक. आता मात्र चूक करणार नाहीये यष्टीरक्षकांना. सूरजची खेळ समाप्त होते. निश्चितच आता जे काही असेल पुढे चेंडू प्रगती पथावरती. गोलंदाज गोट्या पाहिला मी तर चांगली खेळी केली आहे. यावेळेस पुन्हा एका बीट होतोय. निश्चितच यष्टीगीत केलं जात आहे. येता क्षणी एका मागोमाग दोन्ही फलंदाज तंबूच्या दिशेने जाताना पाहिलं मी तो योगेश. गोट्याची चांगली गोलंदाजी मैदानावरती. हॅट्रिकची संधी असेल. अजून एक गोलंदाज हॅट्रिकच्या उंबरट्यावरती. 3 चेंडू आतापर्यंत मैदानावरती टाकले जात आहेत ते गोट्याच्या षटकातील. 3 चेंडूंचा खेळ बाकी मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतोय. 36 धावांचा पाठलाग करतोय तो SS7 पिंगोळी संघ. हॅट्रिकची संधी गोट्यासाठी. अजून एक खेळाडू हॅट्रिकच्या उंबरट्यावरती. खराब चेंडू सोयर चेंडू दंडक केला ते पंचांच्या माध्यमातून. 10 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहेत.
अजूनही हॅट्रिक संधी उपलब्ध. मोठा फटका यावेळेस चूक केली जाते. बघता चेंडूचा प्रवास 4 धावांसाठी. चेंडू फील्ड करण्याचा प्रयत्न होता गोतायाचा, मात्र चेंडू अंगाला आदळून चौकारासाठी जाताना पाहायला मिळतोय. 4 धावांची सांगितली धावसंख्या 14 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे. पुढचा चेंडू प्रगतीपथावरती. यावेळेस थोडासा लूज चेंडू पाहायला मिळतोय. दुहेरीचा फटका 16 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहेत. शेवट चेंडू षटकातील. यावेळेस सुरेख फटका पाहायला मिळतोय. तो म्हणजे मुन्नाच्या बॅट मधून 4 धावा मात्र पाहायला मिळत आहेत. शेवटच्या क्षणी येऊन आपल्या बॅट मधून तब्बल 2 चौकार वसूल केले आणि सांघिक धावसंख्या पाहिली गेली तर 20 धावा धावफलकावरती पाहायला मिळतंय. निश्चितच आता मात्र पाहिलं गेलं तर विजयाचं समीकरण 12 चेंडू आणि 16 धावांची आवश्यकता. 12 बॉल 16 रन्स. नो चेंडू असल्यास स्टंपिंग केलं तर फलंदाज बाद दिला जाईल याची नोंद घ्यायची. पुढचं षटक घेऊन येतोय योगेश. पाहायला मिळेल आपल्याला हे षटक महत्वपूर्ण असेल. या षटकावरती कितपत धावा खर्च केल्या जातील. यावेळेस दुहेरीचा फटका मैदानावरती. भेटलेली गॅप मैदानावरती बंटीच्या माध्यमातून पाहायला मिळते. सांघिक धावसंख्या 22 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. विजय समीकरण 11 चेंडू आणि 14 धावांची आवश्यकता. महत्वपूर्ण सामना क्वार्टर फायनलचा सामना पाहायला मिळतो. अक्षय स्पोर्ट्स मालवण विपक्ष SS7 पिंगोळी. सुरेख फटका यावेळेसही सुरेख फटका पाहायला मिळतोय. एकच धाव एका धावेवरती समाधान मानले होते. एका धावेची सांघिक धावसंख्या ही 23 धावा. पंचांची उद्योग घालायची नाही आधीच सांगितलं होतं. पुढचा चेंडू यावेळेस पुन्हा एकदा सुरेख फटका पाहायला मिळतो. चेंडू जातो दुहेरीच्या फटक्यासाठी. सांघिक धावसंख्या 2 धावेने पुढे सरसावते. ती म्हणजे 25 धावा. पुढचा चेंडू प्रगतीपथावरती. यावेळेस पाहायला मिळतोय हलक्या हाताने खेळलेला फटका. एका धावेसाठी सांघिक धावसंख्या. पुढचा चेंडू सुरेख चेंडू होता. चांगला फटका होता. तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण आता मात्र पाहायला मिळते ते मालवण संघाच्या बाजूने. निर्धाव चेंडू मैदानावरती. 26 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. विजयासाठी अजूनही 10 धावांची आवश्यकता. आता मात्र एकेरीचा फटका पाहायला मिळतोय. दरम्यान षटक संपतोय. तिसरं 3 षटकाच्या समाप्ती अखेरीस सांघिक धावसंख्या पाहायला मिळते. ती म्हणजे 27 धावा धावफलकावरती. विजयाचं समीकरण जर पाहिलं गेलं तर उर्वरित चेंडूंचा खेळ बाकी आहे. 6 चेंडू आणि 9 धावांची आवश्यकता. 9 धावा केल्या जातील का पिंगोळी संघाच्या बाजूने की 9 धावांचा बचाव केला जाईल तो अक्षय स्पोर्ट्स मालवण संघाच्या बाजूने. कंपल्सरी चेस आहे याची नोंद घ्यायची दोन्ही संघाच्या खेळाडूंनी. 6 चेंडू 9 धावा. विजयाचं समीकरण क्वार्टर फायनलचा सामना मैदानावरती रंगतोय. यावेळेस पाहायला मिळतोय आणि बघता 4 धावा पाहायला मिळतोय गचा क्षेत्ररक्षण मैदानावरती. सांघिक धावसंख्या 31 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. 5 चेंडू 5 धावांची आवश्यकता मैदानावरती. चांगली खेळी निश्चितच म्हणावी लागेल ती पिंगोळी संघाच्या बाजूने. फलंदाज करताना पाहायला मिळतोय मुन्ना. पाहायला मिळतंय आपल्याला 5 चेंडू 5 धावा. विजयाचं समीकरण अटीतटीचा सामना मैदानावरती पाहायला मिळतोय. क्वार्टर फायनलचा सामना
सुरेख फटका यावेळेस बाद होतोय. बंटीची खेळी समाप्त होते. निश्चितच बाद होताना पाहायला मिळतोय फलंदाज बंटी. सांघिक धावसंख्या स्थिरावते, विजयाचं समीकरण बदलतंय. खूप अटीतटीचा सामना चालू आहे. ते म्हणजे 4 चेंडू आणि 5 धावेची आवश्यकता मैदानावरती पाहायला मिळतंय. चांगलं क्षेत्ररक्षण फॉलो थ्रू मध्ये पाहायला मिळालं, ते म्हणजे संतोषाचं अटॅकिंग फील्ड प्रेशर दोन्ही संघातल्या खेळाडूंवरती पाहायला मिळतंय. क्वार्टर फायनलचा महत्वपूर्ण सामना. कोणता संघ असेल सेमीफायनलचं तिकीट कोणत्या संघाच्या बाजूने जाताना पाहायला मिळेल, कोणता संघ उद्याच्या दिवशी आपल्याला खेळताना पाहायला मिळेल, हे सर्व काही थोड्याच वेळात मैदानावरती स्पष्ट होताना पाहायला मिळेल. समीकरण पाहायला मिळतंय 4 चेंडू आणि 5 धावेची आवश्यकता. अंपायर काही चेंज केलंय, काय चेंज केलंय ते सांगितलं अंपायर सांगितलं ना. अंपायर तुका सांगितलंय ना विकेट. पुढे गोलंदाज संतोष पाहायला मिळतोय. सुरेख फटका यावेळेस पाहायला मिळतोय. एकेरीची धाव मैदानावरती घेतली जाते. एका धावेनिशी विजयाचं समीकरण बदलतंय, ते म्हणजे 3 चेंडू आणि 4 धावेची आवश्यकता. 3 चेंडू 4 धावा मैदानावरती समीकरण पाहायला मिळतंय. आक्रमक क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय, ते मालवण संघाच्या बाजूने 4 धावा घेण्याच्या मागे आपल्याला पाहायला मिळतोय. संघ म्हणजे क्षेत्ररक्षण चांगलं आहे. निश्चितच धावा रोखली जाते मैदानावरती. विजयाचं समीकरण पुन्हा एकदा बदले. 2 चेंडू 4 धावांची आवश्यकता. निश्चितच जर पाहिलं गेलं तर या चेंडूवरती मोठा फटका खेळणं गरजेचं नव्हतं. कंपल्सरी चेस आहे, याची नोंद घ्यायची. निश्चितच मुन्नाच्या बॅटमधून आतापर्यंत 3 चौकार आपण पाहिले. एक चौकार ठोकणं त्याच्यासाठी सहज असेल. चांगला फलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय मुन्ना. 2 चेंडू 4 धावा. यावेळेस ए प्रदोष काय 2-2 ए चौकार देऊ नाही रे. 2 धावा पाहायला मिळत आहेत आपल्याला. 2 धावेनिशी विजयाचं समीकरण. 1 चेंडू आणि 2 धाव्यांची आवश्यकता. 1 चेंडू 2 धावा. एक चेंडू 2 धावा. विजयाचं समीकरण. दोन्ही संघांवरती दडपण आपल्याला पाहायला मिळेल. कोणता संघ निश्चितच सामना मात्र हा अटीतटीचा मैदानावरती पाहायला मिळतोय. स्ट्रायकिंग एंडला मुन्ना संघाचं नेतृत्व करतोय सध्याच्या घडीला. पिंगोळी संघाचं गोलण्याच्या आक्रमणावरती संतोष. कोणता संघ विजयी होईल आणि यावेळेस टॅपचा फटका कंपल्सरी चेस असल्या कारणाने अक्षय स्पोर्ट्स मालवण संघ सेमीफायनल मध्ये प्रवेश करतो. अत्यंत सुरेख लढत मैदानावरती पाहायला मिळाली आजच्या दिवसात. निश्चितच या स्पर्धेतला सगळ्यात चांगला सामना म्हटलं गेलं तर हरकत नसेल. एसएस पिंगोळी संघाला मंडळातर्फे पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. स्पर्धेत सहभाग घेण्यासाठी धन्यवाद. उद्याच्या दिवशी खूप धन्यवाद. भेटूया उद्या. चला धन्यवाद.